ग्रँड फिनाले नाईट मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत सुस्वागतम। पहिला सामना क्वालिफायर 1 विष्णू स्मृती वर्सेस संजय स्मृती कर्णधार, विक्रम वर्सेस ईशान यांच्यामधील सामना थोड्याच वेळात प्रारंभ होत आहे। दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे की आपण नाणेफेकीसाठी यायचं आहे। उत्कर्ष प्रीमियर लीग आयोजित उत्कर्ष कला क्रीडा मंडळ पूर्णगड आयोजित उत्कर्ष प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरी पहिल्या पर्वाच्या यशस्वी ते नंतर या वर्षी अतिशय रोमहर्षक रोमांचकारी दैदिप्यमान नेत्रदीपक सुंदर साउंड सिस्टम, सुंदर लाइट सिस्टम, तितकं चांगलं कॅमेरा वर्क रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून ऑनलाइन आलेल्या सर्व व्ह्यूअर्सचं हार्दिक स्वागत। UPL 2025 उत्कर्ष प्रीमियर लीग पर्व दुसरी ग्रँड फिनाले नाईट चा पहिला सामना फर्स्ट क्वालिफायर चालू होतोय। या फर्स्ट क्वालिफायर मध्ये विष्णू स्मृती वर्सेस संजय स्मृती जिंकणारा संघ डायरेक्टली एंटर इनटू द फायनल अंतिम फेरीमध्ये प्रवेश करेल। दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा। कर्णधार दोघांचेही यांना विनंती आहे की आपण नाणेफेकीसाठी यायचंय। 4 षटकांचा सामना राहील। सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत। शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने आयोजित या UPL 2025 मध्ये मी योगेश खडपे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे। सुस्वागतम, शुभस्य स्वागतम। मित्रांनो, क्रिकेट म्हटलं की धर्माच्या पलीकडे जाऊन, जातीच्या पलीकडे जाऊन, राजकारणापलीकडे जाऊन मैदानावर होणारा खेळ म्हणजे क्रिकेट। दोन अनोळखी व्यक्तींना एकत्र करून अगदी जिवलग मैत्री करून देणारा खेळ म्हणजे क्रिकेट। आणि लाईफ संघर्ष, जीवनामधील संघर्ष कशा पद्धतीने करायचा आणि अपयशातून शिकून यश कसं प्राप्त करायचं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे क्रिकेट। या क्रिकेटच्या फॉर्मॅट मधील अगदी शॉर्टेस्ट फॉर्मॅट म्हणून ज्याची गणना केली जाते, कोकणातील अतिशय लोकप्रिय खेळ अंडरम क्रिकेट मुंबई पासून सिंधुदुर्ग पर्यंत पसरलेल्या या कोकण पट्टीवरती ज्या आत्मीयतेने, ज्या प्रेरणेने या क्रिकेट खेळाला, अंडरम खेळाला उचलून घेतले प्रेक्षकांनी, रसिक प्रेक्षकांनी, या सर्व रसिक प्रेक्षकांसाठी खुश खबर की लगेचच आपण फर्स्ट क्वालिफायरला प्रारंभ करत आहोत। अगदी थोड्याच वेळामध्ये आपल्या समोर येईल ईशान वर्सेस विक्रम यांच्यामधील रणसंग्राम। एलिमिनेटर म्हणजे दुसरा सामना, फर्स्ट एलिमिनेटर होईल MD स्टार वर्सेस महाकाली अडिवरे म्हणजे कुंदन वर्सेस केतन यांच्यामध्ये रंगणारा रणसंग्राम। अगदी तारे सितारे, खारवी समाज आणि रत्नागिरी जिल्ह्यातून क्रिकेट पटलावरची, अंडरआर्म क्रिकेट पटलावरील तारे सितारे आज या पूर्णगड गावामध्ये मुचकुंदी नदीच्या काठी वसलेल्या आणि शिवसृष्टीची गाथा सांगणाऱ्या, अर्थात शिवकालीन शेवटचा किल्ला म्हणून ज्याची गणना केली जाते, म्हणून ज्याचं नाव पूर्णगड असं पडले, त्या पूर्णगड किल्ल्याने संरक्षित केलेल्या या गावामध्ये श्रीकृष्ण नगरमध्ये मी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करीत आहे। योग्य नियोजन, उत्कृष्ट मार्गदर्शक, उत्कृष्ट आदर्श अशी खेळपट्टी, त्याचबरोबर प्रेक्षकांची मिळालेली साथ, महिला प्रेक्षकांची मिळालेला प्रतिसाद, या सर्वांनी ही स्पर्धा उचलून धरली आहे। त्याच पद्धतीने आपण यूट्यूबच्या माध्यमातून जितके प्रेक्षक आपल्याला परवापासून जोडले गेलेले आहेत, अनेक प्रेक्षक प्रतीक्षेत आहेत, नोटिफिकेशन्स लावून ऑन करून आहेत, या सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत करीत आहोत। सुस्वागतम मित्रांनो। दोन्ही कर्णधारांना विनंती की नाणेफेक करून घ्या। आवाज येतोय का? किती लाव म्हणा, कॉलरला लावतो, कॉलरला लाव म्हणा।
घ्यायला पाहिजे खाली ठेवू नको इकडनं कॉल देतोय मला लक्षात ठेव टी शर्टच्या कॉलरला लावून ठेव विष्णू स्मृती टॉस विन हा आणि तुझा आवाज येत नाही बघ जरा घेतलंय पूर्ण तो गोल फिरवतो चला स्वागत करूया सर्वांचं स्वागत करूया शुभारंभ करूया प्रारंभ करूया श्री गणेशा करूया सगळ्यांचं हार्दिक स्वागत पुनश्च एकदा आजच्या या ग्रँड फिनाले नाईटच्या पहिल्या पर्वामध्ये पहिल्या सामन्यामध्ये अर्थात UPL पर्व 2 मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करताना अतिशय आनंद होत आहे। सर्व क्रीडा रसिकांना विनंती आहे की लवकरात लवकर आपली जागा घ्या। आजचे सर्व सामने हे होणार आहेत रोमांचक रोमहर्षक रणसंग्रामामधला हा संग्राम या क्रिकेटच्या पटलावरती रणांगणावरती लढणार आहेत दोन्ही संघाचे अगदी 4 संघाचे सैनिक खेळाडू। मित्रांनो क्रिकेट एक क्लिक लवकरच अशी व्हावी की मैदानावर पुन्हा भेट व्हावी। 2 दिवस आपण 2 नाईट इनफॅक्ट या मैदानावरती क्रिकेटचा आस्वाद घेत आहोत। हम भी किसी से कम नहीं याची झलक पुन्हा दिसावी, हातात हात देऊन दाद द्यावी, एकमेकांच्या खेळीची कौतुक पुन्हा पुन्हा दिसावी। संघातील मैदानावरची रणनीती पुन्हा संघर्षास पेटावी, शेवटच्या बॉल पर्यंत अटीतटीची चुरस पुन्हा आमच्यात व्हावी। पुन्हा पाण्यास मिळावे ते मैदान गोलाकार आणि तो नेहमीचा दोन्ही पायातून बॉल फरार होऊन मिळालेला चौकार। फुलांनी अपेक्षा कधी केली आहे का काट्याकडून आधाराची, जमिनीने कधी वाट पाहिली आहे का आभाळाकडून सावलीची, किनाऱ्याला वाटली का भीती समुद्राची, वाऱ्याला कधी संगत लागली का उडणाऱ्या पाळ्या पाचोळ्याची। मग आपण का घाबरायचं छोट्या छोट्या पराभवांना, का खचायचं बारीक बारीक संकटांना, सिद्ध व्हायचं सज्ज व्हायचं आणि लढायला तयार व्हायचं। आता हरायचं नाही तर लढायचं। या सर्वांना शुभेच्छा, दोन्ही संघाच्या सर्व खेळाडूंना हार्दिक हार्दिक शुभेच्छा। जीवन भी एक क्रिकेट है मित्रांनो, धरती के इस स्टेडियम पर शरीर के बेहद खतरनाक पिच पर समय बॉलिंग कर रहा है आणि तेच आपल्याला क्रिकेट मध्ये पाहायला मिळालंय। आवाज एकदम हाय येतोय रे, साऊंड आवाज म्हणजे बास भरपूर वाढलाय का, कमी कर ना त्याला, सांग ना बेस बंदच करायला सांग। ऑलरेडी बेसला आवाजाला बेस आहे माझ्या, त्यामुळे तो बेस काढून टाक। हॅलो, या उत्सवासाठी देणगी आली आहे परशुराम यशवंत टेमकर 100 रुपये, दर्पण गौरेश गणपत शिरगावकर यांच्याकडून 500 रुपये। धन्यवाद। धन्यवाद मित्रांनो, सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करत आहोत। यूट्यूबच्या माध्यमातून जोडलेल्या माझ्या सर्व क्रीडा रसिकांना हार्दिक स्वागत, शुभस्य शीघ्रम करत आपण या स्पर्धेला प्रारंभ करण्याचा प्रयत्न करत आहोत।
प्रेक्षकांची संख्या थोडी थोडी वाढत आहे. 7:42 इन बिटवीन 8 मिनिटांमध्ये आपण हा सामना सुरू करण्याचा प्रयत्न करत आहोत. मित्रांनो, कुरुक्षेत्रात आपलेच नातलग शत्रुपक्षात बघून हतबल झालेल्या अर्जुनाला श्रीकृष्णाने भगवद्गीता सांगून लढायला तयार केले. आपल्यालाही क्रिकेटमध्ये असे क्षण येतात की जेव्हा आपल्याला निराश वाटते, प्रयत्न करण्यात काही अर्थ नाही असे वाटते, अशा वेळेला आपल्याला प्रेरणा मिळण्याची गरज असते आणि तेच ते श्रीकृष्णाचे प्रेरणादायी विचार. जर तुम्ही लक्ष्य गाठण्यात यशस्वी अयशस्वी झालात तर तुमची रणनीती बदला, तुमचे लक्ष्य नाही. आणि तेच लक्ष्य आहे जिंकण्याची उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2 चा महाअंतिम विजेता होण्याचे महाविजेता होण्यासाठी सज्ज आहेत दोन्ही संघ. मॅन फ्रॉम नाखरे विक्रम नार्वेकर यांचा संघ संजय स्मृती सन्माननीय कैलासवासी संजय खडपे यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन करून या स्मृती निमित्त आयोजित हा संजय स्मृती संघ. याचबरोबर अपोजिट संघाचा विचार केला तर डिफेंडिंग चॅम्पियन, गेल्या वर्षीचा डिफेंडिंग चॅम्पियन विष्णू अर्थात विष्णू डोरलेकर या वाडीचा एक खंदा कलाकार, उमदा कलाकार कैलासवासी विष्णू डोरलेकर यांच्या पवित्र स्मृतीस विनम्र अभिवादन. आणि त्यांच्या नावाने केलेला हा संघ अर्थात विक्रम डोरलेकर यांच्या मालकीचा विष्णू स्मृती आणि आयकॉनिक प्लेयर ईशान आडुरेकर गोलंदाजी करण्यासाठी तयार होईल. पहिल्या बॉलला प्रारंभ होतोय, श्री गणेशा होतोय, शुभारंभ होतोय ग्रँड फिनाले नाईटचा. ज्यांच्या कल्पक बुद्धिमत्तेत हिंदवी स्वराज्य उभं राहिलं, ज्यांच्या सिंह गर्जनेत मर्द मावळ्यांचा रक्त सळसळलं, ज्यांच्या घोडदौडी पुढे सारे सह्याद्रीसह कडे कपारे रक्तरंजित झाले आणि ज्यांच्या दिव्य तेजाने स्वराज्याचं तोरण दैदिप्यमान झालं, अशा श्रीमंत महंत शिवछत्रपती शिवरायांना मानाचा मुद्रा अर्पण करून UPL पर्व 2 उत्कर्ष कला क्रीडा मंडळ आयोजित UPL पर्व 2 क्वालिफायर नंबर 1 विष्णू स्मृती वर्सेस संजय स्मृती. हर हर. पहिला बॉल, वाव, पहिल्या बॉल वरती केलाय प्रहार, केलाय पहिला वार, जातोय सीमा रेषा पार, चौकार. सुरुवात केली आहे, शुभारंभ केलाय, आगाज केलाय, अंदाज निराळा आहे विक्रम नार्वेकर याचा. ईशान वरती केलाय प्रहार, दुसरा बॉल ईशानने थोडासा फिंगर रोल केलाय, बॉल जातोय लेग स्टिकच्या बाहेर. 2 धावांसाठी प्रेशर क्रिएट केलेला आहे, दबाव टाकलाय. पहिल्याच बॉल पासून दबाव डॉमिनेट करण्याचा प्रयत्न विक्रम नार्वेकर. पुढचा बॉल, ओहो, स्लो डिलिव्हरी, एक तेरी तो एक मेरी, आणि बत्ती केली आहे गुल, दांडी केली आहे गोल, गोलंदाजी पॉवरफुल. आले मैदानी राजे, खेळ क्रिकेटचा गाजे, आले मैदानी राजे, खेळ क्रिकेटचा गाजे, खेळ धुवादार मारून चौकार आली योद्धांची. थँक्यू डीजे. काय सुरुवात झाली, काय प्रारंभ झालाय बघा. एक तेरी तो एक मेरी, ईशान आडुरेकर हे चॅम्पियन प्लेयर आहे. विक्रम जो गोलंदाजांना करून टाकतो चक्रम, त्याला मात्र इथं बनवलाय मामा. आणि पहिला धक्का मिळतोय 6 या धावसंख्येवरती. सुरुवात केली होती विक्रमने, अतिशय हल्ला चढवला होता, प्रहार केला होता, रणशिंग फुंकला होता. अगदी सुरुवात केली होती शंख फुंकून चौकाराने, परंतु थाळी वाजवली आहे ती ईशान आडुरेकरने. पहिला धक्का, नवीन बॅटर भाग्यवान डोरलेकर, पवन डोरलेकर, राईट आर्म राऊंड विकेट. पुन्हा एकदा मारा करेल ईशान. क्वालिफायर 1 फायनल मध्ये जाण्यासाठी हा बॉल इनटू द पिच ऑफ स्टिक कव्हर करताना बॅटरने मात्र अँटिसिपेट केलं. बॉल जातोय स्ट्रेट टू द फिल्डर. पॉवर प्ले रिस्ट्रिक्शनच्या या ओव्हर मध्ये
नेक्स्ट डिलिव्हरी आता मात्र ईशान कमबॅक करून देतोय कारण विकेट मिळवतोय आणि आता लय प्राप्त करतोय. बॉल वरती धाव मिळण्याची कोणतीही संधी नाहीये. नेक्स्ट डिलिव्हरी व्हेरिएशन करण्याचा प्रयत्न, स्लोअर डिलिव्हरी. हे इंटेलिजंट क्रिकेट आहे ईशान आडिवरेकर कडून. मिस्टर तोसुंदे नावाने ओळखला जाणारा हा अंडरआर्म क्रिकेटचा इतिहासातला अतिशय उत्कृष्ट खेळाडू. जेव्हा जेव्हा अंडरआर्म क्रिकेटची हिस्ट्री लिहिली जाईल या फलंदाजाचं या गोलंदाजाचं नाव घेतलं जाईल ईशान आडिवरेकरचं. एक अपील केला जातोय, हलकासा अपील बोल्ड आउटचा. इन बिटवीन एक अपील असाही केला जातोय की 1 रन आहे का बॅटिंग टीम कडून. अंपायरचं डिस्कशन होते, काय झालंय कुणास ठाऊक. इनसाइड एड जर झालाय नक्की प्लेड ऑन झालाय का. यावेळेला टेक्निकल DRS सिस्टम उपलब्ध आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की या टुर्नामेंट मध्ये प्रत्येक संघाला एक DRS रिव्ह्यू सिस्टम आपण अवेलेबल केलेली आहे. पॉसिबल जेवढ्या पद्धतीने आपल्याला होईल त्या पद्धतीने. अंपायरचा इशारा आउट आहे ऑन फील्ड अंपायरचा. या ठिकाणी टेक्निकल रिव्ह्यू घेतलेला आहे अंपायर्सने. तर फोर्थ अंपायर कडून सुद्धा डिसिजन आलाय. थर्ड अंपायर इनफॅक्ट फलंदाज बाद अंपायर कडून. पहिल्या षटकामध्ये मात्र धमाका केला होता, सुरुवात केली होती, काय आघात केला होता, परंतु हवा काढून टाकली. जशा पद्धतीने एक वेगात चाललेल्या गाडीला टायर पंक्चर करावा त्या पद्धतीने ईशानने या 2 फलंदाजांना माघारी परतवले. पवन आणि विक्रम दोन्ही मैदानामध्ये. अनिरुद्ध आंबेडकर राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. हा लकी चार्म आहे, हा एक्सपेक्टर गोलंदाज आहे. अनिरुद्ध आंबेडकर मिस्ट्री गोलंदाज राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. अभिज्ञासाठी पहिलाच बॉल बघा आतमध्ये टाकलेला. मित्रांनो, जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेवर मायेने हात फिरवणारा आपला शिवबा होता. या शिवछत्रपतींच्या शिवजन्मोत्सवानिमित्त आयोजित उत्कर्ष कला क्रीडा मंडळ च्या वतीने आयोजित UPL पर्व 2 पहिल्या पर्वाच्या यशस्वीतेनंतर, अतिशय यशस्वीतेनंतर या वर्षीमध्ये डिफेंडिंग चॅम्पियन आपल्या नावाला तीच कामगिरी करत असताना मिस्टर ईशान आडिवरेकर यांच्या नेतृत्वाखालचा यावेळेला मात्र अनु आंबेडकर पुढचा बॉल पुन्हा एकदा इनटू द पिच गोलंदाजी आहे. 3 स्टंप वरती गोलंदाजी आहे आणि डायरेक्टली यष्टांचा वेध घेणारा गोलंदाजी आहे. अभिज्ञ कंट्रोल करावं लागेल या मॅचला. कंट्रोल करण्यासाठी आता एकमेव तारणहार आहे अभिज्ञ नाटेकर. पूर्ण गडगावचा सितारा अंडरआर्म क्रिकेटमध्ये या अभिज्ञ या व्यक्तिमत्वाला एक वेगळं वळण, एक वेगळं वलय आहे. इन बिटवीन हा शॉट टॅप शॉट खेळला होता, टायमिंग सुद्धा प्रॉपर होती, फक्त बॉलला थोडी उंची मिळणे गरजेचं होतं. 8 2 गडी बाद 8. पुढचा बॉल पुन्हा एकदा ऑफ ब्रेक करण्याचा प्रयत्न. लाईन किती परफेक्ट आहे, ही लाईन किती सुंदर पद्धतीने अनिरुद्ध आंबेडकर कॅरी करतोय आणि प्रेशर क्रिएट करतोय. दबाव में कोई निखरता है, कोई बिखरता है, जो निखरता है वही हीरा बनके चमकता है. वाह वाह वाह, देखो ये ही फील्डिंग का नजारा है. लेफ्ट साइड ला छलांग मारत ये फ्लाइंग ईशान दिखाता हुआ. डॉट डिलिव्हरी. 2 षटक संपलेत, 1 धाव मिळते या षटकामध्ये. 2च धाव मिळत आहेत. इम्पॅक्ट धावसंख्या झाली आहे 9 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. धन्यवाद डीजे, धन्यवाद. 3ऱ्या षटकामध्ये आपण जातोय. तोपर्यंत यावेळेला मात्र संजय स्मृती क्वालिफायर फर्स्ट मध्ये थोड्याशा बॅकफुट पोझिशनला आहे. 9 2 गडी बाद 9 9 फॉलोअर्स ऑफ 2 विकेट.
पहिल्या ओव्हरमध्ये 7 धावा आल्या 2 गड्यांच्या मोबदल्यात. दुसऱ्या षटकामध्ये प्रेशर जे क्रिएट केलं होतं ईशानने ते प्रेशर मेंटेन ठेवलंय. अंतिम फेरीमध्ये जाईल या सामन्यातील विजेता संघ. पराभूत संघाला अजून एक चान्स असेल. नेव्हर द लेस लाईफ मध्ये तुम्हाला दुसरी संधी मिळते, त्यामुळे दुसऱ्या क्वालिफायर साठी ते क्वालिफाय होतील. इन बिटवीन तिसरं षटक रोशांक आडुरेकर लेफ्टन करण्याचा प्रयत्न. धावा किती? एकच ना सर? 1 धाव. वंडीच्या स्वरूपात लेफ्ट हँडेड बॅटर भाग्या अर्थात भाग्यवंत डोरलेकर. नेक्स्ट डिलिव्हरी पुन्हा एकदा हा बॅट मध्ये आलेला परंतु डबल शॉट केलेला उत्कृष्ट क्षेत्ररक्षण मंथन यांच्याकडून. आज मात्र त्याला संधी मिळते या ठिकाणी आणि त्याचं सोनं करताना दिसत आहे. मंथन मिड विकेटच्या दिशेने क्षेत्ररक्षण करतोय. थोडीशी गॅप ठेवली आहे तिथे मिड विकेट मिड ऑन आणि नंतर जर बघितलं फाईन लेग स्क्वेअर लेगच्या दिशेने यामध्ये जी गॅप आहे त्याचा पुरेपूर फायदा उठवण्याचा प्रयत्न करतोय. यावेळेला पुन्हा एकदा बॅक ऑफ द लेंथ गोलंदाजी करण्याचा प्रयत्न व्हेरिएशन केलंय. बॉलिंग मध्ये वैविध्यपणा पाहिजे तो मात्र आहे इंटेलिजंट क्रिकेट. काय स्ट्रॅटेजी बनवली आहे, इम्प्लिमेंटेशन तर पॉवरफुल आहे, एक्झिक्युशन सुंदर आहे. धावसंख्या 10 वरती. आताचा किती धावा फक्त सांगा. वनडी म्हणजे धावसंख्या 11 वरती 11 for 2. 11 धावा 2 गड्यांच्या मोबदल्यात. उन्हें घुमानता हमारी उड़ान में कहाँ दम है, उन्हें घुमानता हमारी उड़ान में कहाँ दम है, और हमें था भरोसा अपने आगे आसमां भी हमारे लिए कम है. यही दिखाता हुआ संजय स्मृतीच्या समोर विष्णू स्मृती हा संघ. काय सुरुवात केली होती विक्रमने. मला वाटलं होतं गेल्या वर्षीची पुनरावृत्ती विक्रम करतोय की काय, परंतु ईशान इंटेलिजंट क्रिकेट एक्सपिरियन्स आहे त्याच्याकडे. यावेळेला मात्र पुन्हा एकदा चकवलाय, झुकवलाय, हुकवलाय. बॉल ऑफ ब्रेक ऑफ स्टंप मधून थोडासा बाहेर आणणारा. इन बिटवीन टायमिंग झाली नाही. बघा तोच टप्पा आहे, फक्त व्हेरिएशन लाईन मध्ये नाहीये, लेंथ मध्ये नाहीये. सेम लेंथ सेम लाईन, फक्त त्याला वळण देणारा जो लेफ्ट टर्न आहे आणि ऑफ टर्न आहे. या दोन्ही लेग कटर ऑफ कटर दोन्हीचा फायदा बरोबर घेतोय रोशांक. षटक संपतंय. तिसरं षटक. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या 12 वरती 2 गडी. 12 2 गड्यांच्या मोबदल्यात. कधी चालू झाला आणि कधी संपलं काही कळलं नाही. क्षणात लावीन वाट अशी एक घोळण आहे जी प्रसिद्ध आहे. या क्षणामध्ये वाट लावली आहे. 3 ओव्हर मध्ये 12 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये. महाकाली स्पोर्ट्स अडिवरे आणि एमडी स्टार तुळसुंदे संघाच्या संघ मालकाने कृपया इथे येण्याची कृपा करावी, किंवा कर्णधार असतील तर टॉस करण्यासाठी येण्याची कृपा करावी. दोन्ही संघाच्या कर्णधारांनी टॉस करण्यासाठी येण्याची कृपा करावी. महाकाली स्पोर्ट्स अडिवरे एमडी स्टार तुळसुंदे. हा काय वैशिष्ट्य आहे बघा. सामना चालू होण्यापूर्वी 2 मिनिटं आम्ही चर्चा करत होतो की मॅच अजून चालू करूया नको कारण प्रेक्षक आले नाहीयेत. आता मात्र तुडुंब भरलंय. ही क्रिकेटची खासियत आहे. शरीरातून प्राण जाईल परंतु यावेळेला मात्र यश मिरजुळकर मॅन इन फॉर्म. अरे मुंबई असू दे, बांदा असू दे किंवा चांदा, तिकडे आपल्या नावाचा करतोय दबदबा. त्याचं नाव आहे यश मिरजुळकर. यश मिरजुळकर बद्दल मी परवा कालही बोललो होतो की ओव्हरऑल क्रिकेट मधला आता हा क्रिकेटच्या पटलावरती जो तारा चमचमतोय तो चमकणारा तारा आहे. चंद्राचंही आगमन झालंय, सूर्यास्त झालंय, परंतु यावेळेला मात्र नवीन बॅटर आलाय. पहिल्याच बॉलवरती दणका दिलाय, फुलटॉस बॉल, त्याला केलाय प्रहार, मिळतोय चौकार. धावसंख्या 16. यश खाणेकर फलंदाजी करण्यासाठी तयार आहे. काही चेंडू शिल्लक आहेत. धावसंख्या वाढवावी लागेल. वाईड बॉल 30 पर्यंत पोहोचावं लागेल. 17 धावा झाल्या. 4 बॉल शिल्लक. 3 चौकार येणे गरजेचं आहे, आवश्यक आहेच, परंतु यावेळेला मात्र खोदून काढलाय यश मिरजुळकर. मुंबईच्या क्रिकेट पटलावरती खारवी समाजाची कोणतीही टुर्नामेंट घ्या, यश मिरजुळकर हे नाव तुम्हाला कुठे ना कुठे तरी बक्षीस मध्ये वितरणामध्ये दिसेल.
आयदर मॅन ऑफ द सिरीज, उत्कृष्ट गोलंदाज किंवा मग उत्कृष्ट फलंदाज, ऑल राऊंड परफॉर्मन्स. परंतु अंडरआर्म सुद्धा आपल्या रक्तामध्ये तेवढ्याच ताकदीने भरलेला आहे हे दाखवताना यश मिरजुळकर. मगाशी आपण चर्चा करत होतो की सामना सुरू होण्यापूर्वी 2 मिनिटापूर्वी आम्ही विचार करत होतो की चालू करूया की नको, प्रेक्षक येतील की नाही. परंतु जसा पहिला बॉल पडला आता तुडुंब भरलाय. पुन्हा केली आहे दांडी, गुल गुल गुल. धन्यवाद डीजे. नवीन फलंदाज येतोय आयुष अंबेरकर ना, आयुष अंबेरकर. कामयाबी ताकत नहीं निरंतरता की कहानी है, हार में विजय की अदृश्य चिंगारी है. जिसने भी आजमाया जुर्रत से सिखाया असंभव भी संभव होती जरूरी है. ये असंभव को संभव करने के लिए आपके पास बचे हैं 4 ओव्हर और सिर्फ बैंक में है 17 रन. 18 धावांचं टार्गेट आहे. अंतिम फेरीमध्ये सलग दुसऱ्या वर्षी जाण्यासाठी विष्णू स्मृती अगदी बेताब झालेला असेल. या मैदानावरचा बेताज बादशाह म्हणून ईशान आडुरेकर हे गेल्या वर्षी ज्याने आपल्या नावाचा डंका वाजवलाय याही वर्षी वाजवतोय बाजा. संजय स्मृती. नेव्हरदलेस अजूनही सामना संपला नाहीये. 17-18 टू विन आहे. महाकाली स्पोर्ट्स एमडी स्टार ताबडतोब टॉस करण्यासाठी या. महाकाली स्पोर्ट्स एमडी स्टार टॉस करण्यासाठी या. शेवटचा पुकार आपणास. धन्यवाद डीजे. धन्यवाद. यूपीएल उत्कर्ष प्रीमियर लीग 2025 पर्व दुसरे मधल्या पहिल्या क्वालिफायरच्या दुसऱ्या इनिंगला प्रारंभ होतोय. मित्रांनो, मंदिरातील घंटेला आवाज नाही जोपर्यंत तुम्ही ती वाजवत नाही, कवितेला चाल नाही जोपर्यंत तुम्ही ती गात नाही, त्याचप्रमाणे तुमच्या भावनांना सुद्धा किंमत नाही जोपर्यंत तुम्ही ती व्यक्त करत नाही. मन वळू नये अशी श्रद्धा हवी, निष्ठा ढळू नये अशी भक्ती हवी, सामर्थ्य संपू नये अशी शक्ती हवी आणि कधी विसरू नये अशी नाती हवी. ही नाती निर्माण करणारा खेळ म्हणजे क्रिकेट. या खेळाच्या माध्यमातून आपल्यामध्ये झालेलं नातं एक क्रिकेटपटू आणि प्रेक्षकांमधलं नातं, समालोचन कक्षामधून कॉमेंटेटर, स्कोरर आणि अंपायर्स मधून आपल्या रसिकांशी जोडलेलं नातं, आयोजकांचं क्रीडा रसिकांशी जोडलेलं नातं, इतकं उत्कृष्ट आयोजन गेले 3 दिवस आपण पाहतोय. शिस्तबद्धता. या शिस्तबद्धतेसाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत उत्कर्ष कला क्रीडा मंडळासाठी. सुरुवात करत आहोत. 18 धावा फक्त पाहिजेत. विक्रम वरती केलाय. पहिल्याच बॉल वरती दबाव. या दबावाला झुगारावं लागेल विक्रमला. पहिल्या बॉल वरती वाईड आलाय. 2 धावा आल्यात. अंतिम फेरीमध्ये सज्ज होतोय जाण्यासाठी विष्णू स्मृती सलग दुसऱ्या वर्षी. ओहो, काय होईल काय होईल. क्रिकेट इज अ गेम ऑफ द चान्स. एक चान्स मिळाला पाहिजे विक्रमला. तो चान्स देईल का ईशान. धावसंख्या 2. 16 धावांची अजूनही गरज. स्लोअर डिलिव्हरी, लॉलीपॉप हलवा टाकलाय. बॉल जातोय सीमा रेषा पार. चौकार. धन्यवाद डीजे. आता मात्र औपचारिकता राहिली की काय असं वाटायला लागलं. फक्त 12 धावांची आवश्यकता आहे. नेक्स्ट मॅच टॉस करून घ्या प्लीज. एलिमिनेटर नॉकआउट. ऍक्च्युली नॉकआउट मॅच होईल पुढची. एलिमिनेटर चालू होतोय. एमडी स्टार केतन, एमडी स्टार कुंदन वर्सेस महाकाली केतन यांचा संघ. एमडी स्टार ग्रुप 1 धाव पुढचा 7.
एमडी स्टार ग्रुप यांचा संघ एमडी स्टार. वाव व्हॉट अ शॉट, देखणा फटका. धावसंख्या 11 वरती. पुढचा बॉल पुन्हा एकदा. नो चान्स फॉर द फिल्डर. बॉल फरार. ट्रॅव्हल टू द बॉर्डर लाईन. पुढचा बॉल वाईड बॉल. धावसंख्या 16. 1 धावेची गरज आहे, 2 धावेची गरज आहे फक्त. चला पहिल्याच ओव्हरमध्ये संपते की काय मॅच. लेग स्टिकच्या बाहेर 1 धाव. 17 इक्वल अप झाली आहे. त्यामुळे विष्णू स्मृती अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी अगदी शेवटच्या पायरीवरती सलग दुसऱ्या वर्षी अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी इन बिटवीन एक डॉट डिलिव्हरी येते. षटक संपतंय, पहिलं षटक संपतंय. ईशान यांच्याकडून येत आहे. धावसंख्या 17. यावेळेला फक्त एका धावेची आवश्यकता आहे. विष्णू स्मृती कैलासवासी विष्णू डोरलेकर यांना मानवंदना करणारा विक्रम डोरलेकर यांचा हा संघ गेल्या वर्षी चमचमत्या ट्रॉफीवरती ज्यांचं नाव कोरलं होतं तोच हा संघ दुसऱ्या वर्षी अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी सज्ज होतोय. जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया. विष्णू स्मृती पूर्ण गाड दुसऱ्या वर्षी जाण्यासाठी तयार. डेड बॉल इन बिटवीन डेड बॉल. हो हो, मला वाटलं होतं वाईड बॉल गेलाय की काय. गोलंदाज अभिज्ञ राइट आर्म राउंड विकेट मारा करेल. एक औपचारिकता. ये फाइनल मूवमेंट, फाइनल के लिए जाने के लिए, क्वालिफाई करने के लिए, क्वालिफाई टू द फाइनल्स. यूपीएल पर्व 2 च्या अंतिम फेरीमध्ये पोहोचलेला पहिला संघ आहे विष्णू स्मृती. मॅन ऑफ द मॅच ईशांत आडविलकर. मॅन ऑफ द मॅच ईशांत आडविलकर. द्या तिकडे जाऊन मॅन ऑफ द मॅच. सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार देतील आपल्या मंडळाचे सल्लागार महेश टेमकर. नाही का खोलून द्या. आताच्या सामन्याचा सामनावीर ईशांत आडविलकर याला पुरस्कार देतील, टी शर्ट प्रदान करतील आमच्या मंडळाचे सल्लागार महेश टेमकर. कृपया ज्यांच्या ज्यांच्या गाड्या लावलेल्या आहेत त्या कृपया साईडला घ्या. डीजे डीजे. आता इथे लगेचच लकी ड्रॉचा इथे लगेचच चिट्या काढण्यात येणार आहेत. बॉक्स बाजू करतो. बॉक्स पार्टी टाक. हा मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार द्यावा महेशजी टेमकर यांना मी विनंती करेन. चला कॅमेरामॅन जरा आपला फोकस करा. मॅन ऑफ द मॅच टॉस का बॉस मध्ये. हॅलो, आता लगेचच लकी ड्रॉच्या देऊन झालेला आहे. कुपनकडे वळतो. आजच्या दिवसातील पहिलं बक्षीस आहे ट्रॅव्हल बॅग. 2 ट्रॅव्हल बॅग. प्रेक्षकांमधून कोणी 2 जणांनी येऊन चिठ्ठी काढायची आहे. प्रेक्षकांमधून 2 जणांनी येऊन कृपया इथे चिठ्ठी काढायची आहे. किंवा खेळाडूंपैकी कोणी असेल तरी चालेल. चला बाजूला, तुम्ही जावा. आज नाही लहान मुलं चला वरती. एक काढा. हात घालायला काढा, बघित राहू नको. हलवून काढ. ट्रॅव्हल बॅगची पहिली चिठ्ठी आहे धाकू माया हरजकर. दुसरी चिठ्ठी आहे निरंजन संजय खरडे मेरवी.
दरम्यान सामन्याला सुरुवात करायची आहे. धन्यवाद मंगेशजी. जाऊया मैदानाकडे. पुन्हा एकदा हार्दिक स्वागत UPL च्या माध्यमातून, आमच्या YouTube माध्यमातून, रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह च्या माध्यमातून सर्व YouTube वरती जोडलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं हार्दिक स्वागत. MD स्टार वर्सेस महाकाली स्पोर्ट्स यांच्यामध्ये हा सामना. MD स्टार अर्थात MD स्टार ग्रुप तोसुंदे यांचा हा संघ कुंदन रोहिलकर यांच्या आयकॉन प्लेयरच्या कर्णधार नेतृत्वाखाली खेळणारा हा संघ. या संघाचा विचार केला शुभम आडवीरकर, अनुज आंबेडकर, संयोग देवकर यासारखी तगडी स्टारकास्ट आपल्याला दिसेल. दुसऱ्या बाजूला महाकाली स्पोर्ट्स, यामध्ये केतन सारंग. महाकाली स्पोर्ट्स अर्थात आडिवरे गावचे क्रिकेट फॅन प्रेमी आणि ज्यांचा प्रत्येक क्रिकेटच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तुम्ही गेलात तर रोहित दादा पवार हे नाव तुम्हाला ऐकायला पाहायला मिळेल. स्पॉन्सरशिपच्या माध्यमातून क्रिकेटवर ज्यांचं अतोनात प्रेम आहे, जीव आहे, ते रोहित पवार यांचा संघ मालकीचा हा संघ. तसेच या महाकाली स्पोर्ट्सचा विचार करता, महाकाली टीमचा विचार करता केतन सारंग, समाजातला खारवी समाजातला हा चमचमता हिरा केतन सारंग, अंडरआर्म क्रिकेट मधला एक फायनेस्ट खेळाडू. त्याचबरोबर सुदीक्ष उदू लेफ्ट हँडेड बल्लेबाज बॅटर, ज्यांच्यावरती वन मॅन आर्मी म्हणून ज्याला ओळखलं जातं. स्वतः मध्ये ताकद आहे मॅच विनिंग करण्याची. या दोघांच्या व्यतिरिक्त आणखीन चांगले प्लेयर्स या टीम मध्ये आपल्याला पाहायला मिळतील. पण जाऊया मैदानाकडे. नाणेफेक जिंकली आहे महाकाली आणि प्रथम फलंदाजी स्वीकारली आहे. 4 षटकामध्ये किती धावा बनवतील क्वालिफायर साठी, दुसऱ्या क्वालिफायर साठी क्वालिफाय करण्यासाठी एलिमिनेटर राऊंड स्टार्ट होतोय. MD स्टारने नाणेफेक जिंकली ना. ओके, मग रॉंग देऊ नका, इन्फॉर्मेशन राईट व्हायला पाहिजे. MD स्टारने नाणेफेक जिंकली आहे आणि फिल्डिंग स्वीकारली आहे. वेट, शरीरातून प्राण जाईल परंतु रक्तातून क्रिकेट जाणार नाही, अशा सर्व क्रिकेट प्रेमींसाठी प्रारंभ होतोय एलिमिनेटरचा पहिला बॉल. शुभम आडिवरेकर, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया. हर हर. पहिला बॉल लेग स्टिकच्या बाहेरून जातोय, वाईड बॉल. कुंदन मात्र त्या ठिकाणी थोडासा फंबलिंग झाला होता, परंतु शुभम कंट्रोल करावं लागेल MD स्टारला. समोर आहे केतन सारंग, हा फलंदाजांमधला एक चमकता हिरा आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या बाहेरून आतमध्ये आणण्याचा प्रयत्न, थोडासा वाईड ऑफ अँगल, आउटसाइड ऑफ स्टंप, वाईड बॉल. धावसंख्या 2. सुरुवात झाली आहे ती अवांतरने, एक्स्ट्राजने प्रारंभ केला जातोय. शुभम आडवीरकर, पुढचा बॉल यावेळेला मात्र खोदून काढलाय. पॉवर प्लेचा हा ओव्हर, पहिली ओव्हर पॉवर प्लेच्या दृष्टिकोनातून विचार केला तर एकच फिल्डर हा सर्कल म्हणजे जी पॉपिंग क्रीज लाईन आहे याच्या बाहेर राहू शकतो. मिड ऑन मिड ऑफ ओपन आहे, मिड ऑफ पॅक केलाय, मिड ऑन ओपन आहे. इन बिटवीन हा शॉट खेळलाय, परत एकदा पंच केलाय, टॅप केलाय, धाव काही मिळत नाहीये. 2 धावा 2 बॉलच्या समाप्तीनंतर शुभम पुढचा बॉल टाकेल. परत एकदा लाईन भरकटली आहे, वाईड बॉल. धावसंख्या 3. नेक्स्ट डिलिव्हरी परत एकदा वाईड बॉल. अरे भरकटली आहे. शुभमची भूमिका मात्र कायम आपण पाहतोय की इम्पॉर्टंट भूमिका राहील या मॅच मध्ये सुद्धा. त्याच्यावरती डिपेंड राहील की कशा पद्धतीने प्रारंभ केला जाईल MD स्टारच्या वतीने, आयदर बॅटिंगच्या बाबतीत किंवा बॉलिंगच्या बाबतीत. तर इथे मात्र 4 अवांतर देतोय केतन सारंग. थोडीशी सावध सुरुवात, वेट अँड वॉचचा गेम करताना दिसतोय. पुन्हा एकदा शुभम कडून येतोय वाईड बॉल. करू गेले नरकासूर, तयार झाले संकासूर, अशी अवस्था शुभमच्या गोलंदाजीची. 5 धावा 2 बॉलच्या समाप्तीनंतर पहिल्या षटकामध्ये अवांतरने मात्र धावसंख्या वाढवली जाते. हा बॉल परत एकदा वाईड बॉल. ये कंट्रोल सी कार्ड बटन प्रेस कर चुका है आणि त्याच्यावरती बोट आहेत ती ठेवली आहेत. कंट्रोल V वरती दुसरं बोट आहे. 6 अशी धावसंख्या. पुन्हा एकदा हे इरिटेटिंग आहे फॉर ऑल द व्ह्युअर्स, फॉर ऑल द
हितचिंतक जे MD स्टारचे त्यांच्यासाठी सुद्धा 8 बिना वनडी प्लस वाईड बॉल अशा 2 धावा. 2 बॉल संपलेत. 8 अशी धावसंख्या. तसं म्हटलं तर महाकालीला सुरुवात चांगली मिळाली आहे. केतनला फक्त तिथे थांबावं लागेल. केतनला थांबावं लागेल. मैदानावरती 4 षटकं. त्याबरोबरच उदूला आक्रमक रूप घ्यावं लागेल. महाकाली स्पोर्ट्सला जर आपल्याला इलिमिनेटर पासून क्वालिफाय करायचं असेल सेकंड सेमीफायनल साठी तर शुभम कंट्रोल करावं लागेल. फिंगर रोल जास्त होतोय. परत एकदा तीच परिस्थिती शुभम आडवीरकर यांच्यासाठी. बॉल टाकले किती? 10 बॉल झालेत आत्ताच्या ओव्हर मध्ये. म्हणजे अधिकृत यामध्ये 2 बॉल झालेत. 8 नो बॉल वाईड बॉल आहेत. एकूण धावसंख्या 9. पुन्हा एकदा आता मात्र थोडासा आतमध्ये राहिलाय. ती लाईन बिलॉंग्स टू अंपायर असं म्हणतात ना, त्याचा बेनिफिट ऑफ डाऊट घेतलाय. स्कोर 9 आहे. 9 झालाय. 8 वाईड टाकले आणि +1. धावसंख्या 9. 3 बॉल झालेत. 9 धावा झाल्यात. केतन सारंग खेळण्यासाठी तयार आहे. अजूनही बॅटला बॉल लागला नाहीये म्हणजे चौक धावा निघाल्या नाहीयेत. पुढचा बॉल परत एकदा जागेवर आली आहे. गाडी रुळावर आणली शुभमने. शुभम आडवेकर वाईडवर वाईड करतोय. धावसंख्या 10. स्लोअर डिलेव्हरी ही व्हेरिएशन आहे. शुभमकडे क्षमता आहे. सल्ला मसलत होते यावेला. सल्ला मसलत होते. छोटी सोच और पैरों में मोच आपको आगे जाने से रोक देती है. ये छोटी सोच वाले खिलाड़ी कभी भी कामयाब नहीं होते. त्यामुळे तुमचा जिंकण्याचा इरादा पाहिजे. बडी सोच चाहिए. 10 धावा झाल्या 4 बॉल मध्ये. सुरुवात तशी चांगली झाली आहे पहिल्या ओव्हर मध्ये. पुढचा बॉल थोडासा आतमध्ये आणण्याचा प्रयत्न. काय फटका खेळलाय पहिल्या बॉलला आणि फक्त टायमिंग केली त्या बॉलला. बॉल गेलाय सीमारेषा पार. 1 2 3 4 चौकार. धावसंख्या 14. पुढचा बॉल प्रेशर 2 धावा. हे इरिटेटिंग आहे. हे फ्रस्ट्रेटिंग आहे. हे फ्रस्ट्रेशन जेव्हा होतं ना, काय यार तू हा शब्द येतो तोंडातून अपसुकच. धावसंख्या 16. हे पोटात आला भीतीचा गोळा MD स्टारच्या हितचिंतकांसाठी. धावसंख्या 16 वरती पुन्हा एकदा फटका येतो. लाजवाब चमकदार कामगिरी केतन सारंगच्या स्वरूपात. फटकार बेट जाग्यावर पलटी. चौकार. थैंक यू वेरी मच विजय. थैंक यू. बड़ा मुकाबला है, बड़ा मंच और बड़ा पंच. और कौन बनता है बड़ा पंच मार के सरपंच, यही देखने के लिए बेकरार है पब्लिक जो सब कुछ जानती है. धाव संख्या 20. संयोग देवकर वैयक्तिक पहिले संघातर्फे दुसरे षटक घेऊन अर्थात सर्व गोलंदाजांना एकच ओव्हर मिळेल. त्यामुळे फर्स्ट अँड द लास्ट फॉर द संयोग. परवाच्या खेळामध्ये संयोगने आपल्या गोलंदाजीची चुणूक दाखवली, परंतु समोर आहे उदू याच्यासारखा एक कामयाब फलंदाज. नो बॉलने सुरुवात करतो संयोग. 21 धावसंख्या. काय सुरुवात केली आहे, काय खतरनाक सुरुवात केली आहे. ती अवांतरने शुभमने इथे लाईन लावून दिली आहे आणि त्याच्या काय होतं, एकदा का तुम्हाला लाईन मिळाली ती ती लाईन सर्व गोलंदाज घेतात. सलग 3 अवांतर धावा येत आहेत. या गोलंदाजांसाठी हे लॅक ऑफ प्रॅक्टिस आहे का किंवा लॅक ऑफ वॉर्मअप आहे का? छोट्या छोट्या गोष्टी क्रिकेटमध्ये भरपूर काही मायने रखताय. धावसंख्या 23 वरती 23. सुरुवात महाकाली आडिवरे. आपल्याला सर्वांना माहिती आहे राजापूर तालुक्यातला महाकाली हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र ज्यांचा दबदबा अखंड महाराष्ट्रामध्ये आहे. आणि महाकाली अर्थात पार्वतीचे स्वरूप आणि या महाकालीच्या नावाने खेळलेला हा संघ, रोहित दादा पवार यांचा हा संघ. धावसंख्या 23. नो लॉस. संयोग देवकर अंडरआर्म क्रिकेट मधलं हे न्यू सेन्सेशन आहे.
पहिल्या षटकानंतर दुसऱ्या षटकामध्ये पुन्हा एकदा काय गॅप काढलीये, सुईमधून धागा आणि देतोय चौकार. दोन क्षेत्ररक्षकांना भेदून सुईत जसा धागा ओवून शिवायचं काम करतो ना, त्याच्या पद्धतीने उदूने हा फटका खेळलाय. राहीस सोलकर यांचा एक शब्द होता. राहीस सोलकर नेहमीच आपल्या समालोचनामध्ये कॉमेंट्री करत असताना एक फनी वाक्य बोलतात की अशा पद्धतीने बॉल गेल्यानंतर एक बाजू में सलमान खान, दुसरे बाजू में शाहरुख. हे काहीतरी अजब मोमेंट आहेत एमडी स्टार साठी. 33 डबल 3 वरती दुसऱ्या षटकामध्ये आता मात्र प्रहार केलाय, वार केलाय, आक्रमण चढवलंय महाकालीने. फलंदाजीचा कर्दनकार केतन आणि सुदीक्ष यांची पार्टनरशिप 33 धावांची. पुढचा बॉल पुन्हा एकदा बॉल केलाय सीमा रेषा पार, चौकार. धन्यवाद डीजे. पुढचा बॉल यावेळेला ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर, वाईड बॉल. धावसंख्या 38 वरती 38. किती धावा बनवतील? दुसरं षटक अजूनही प्रगतीपथावर. 3 बॉल शिल्लक आहेत. यावेळेला परत एकदा शॉट ऑफ द नाईट पाहायला मिळाला आपल्याला. उतू यांच्याकडून येतील चौकार. डीजे काय सुरेख फलंदाजी आहे. 22 धावा या षटकात निघाल्यात. 16 धावसंख्येवरती उदू खेळतोय सुदीक्ष. वाव वाव वाव, कमबॅक मिळायला पाहायला मिळतोय. 42 प्रोजेक्टेड स्कोर तुम्ही बघा. प्रोजेक्टेड स्कोर स्क्रीन वरती आपल्याला दिसतोय. 100 प्रोजेक्टेड स्कोर आहे. 42 अशी धावसंख्या. येतो फटका, जबरदस्त फटका. प्रहार केला जातो उजवीकडे. चौकार वर चौकार. सुदीक्षा आळीरेकर नाव आपलं रोशन करतो. सांगतो विजलो तरी आज मी.
अरे डायलॉग मारतोय. सुदीक्षा आडिवरेकर सांगतोय, विजलो जरी आज मी नाही अंत माझा उजळेल पुन्हा नव्याने, सामर्थ्य माझे नाशवंत नाही हेही दाखवताना दिसतोय उदीक्षा अर्थात उदू. नेक्स्ट डिलिव्हरी तिसऱ्या ओव्हरची पहिली बॉल अनुज आंबेडकर यांच्याकडून खेळतोय केतन सारंग स्ट्रेट टू द फिल्डर. पुढचा बॉल परत एकदा हा शॉट येतोय स्ट्रेट बाउंड्री यांच्या बाहेर चौकारासाठी. अतिशय जबरदस्त 50 धावा पूर्ण करतायत तिसऱ्या षटकामध्येच. महाकाली सॉलिड सुरुवात, सॉलिड आक्रमण, चढवले, प्रहार केलाय. संयोग देवकरची हवा काढली सुदीक्षेने. यावेळेला मात्र पुन्हा एकदा फटका साजलाय 1 2 3 4 महाकालीचा जय जयकार. थँक्यू डीजे. पुढचा बॉल यावेळेला मात्र फटका चांगला आहे परंतु स्ट्रेट टू द फिल्डर. महाकाली स्पोर्ट्स 55, तिसऱ्या षटकामध्ये 55, 63 धावा हायएस्ट धावसंख्या झाली आतापर्यंत. या वेळेला मात्र दांडी केली आहे. गोल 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 गोल. थँक्यू. पहिला झटका मिळतोय 55 या धावसंख्येवरती. महाकाली आडिवरे संघाला. सब्र करो अभी मेहनत हमारी जारी है, वक्त खुद कहेगा अभी तेरी बारी है. वही दिखाता हुआ अनुज आंबेडकर फलंदाज बाद होतोय. अगदी प्लेड ऑन झाल्यासारखा बाद. जरा हा बॉल होता ऑफ कडून मिडल कडे जाण्याचा. नक्की शॉट परफेक्ट खेळला होता परंतु टायमिंग प्रॉपर नाहीये. नवीन फलंदाज जातोय सुचित पावसकर. 55, 1 गड्यांची मोबदल्यात. अनुज पुढचा बॉल टाकेल. डॉट डिलिव्हरी. अनुज थोडा कमबॅक करून देतोय संघाला. तिसऱ्या षटकामध्ये फक्त धावा निघाल्यात 9. वेल डन बॉय अनुज आंबेडकर फ्रॉम दी MD स्टार. तिसऱ्या षटकात 55, 5 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर सुदीक्षा खेळतोय वैयक्तिक 20 या धावसंख्येवरती. काय खणखणी ड्राईव्ह केले होते सुदीक्षेने. देखणे फटके पाहायला मिळाले. लहरों को शांत देखकर ये मत समझना कि समुंदर में बहाव नहीं है, कि या समुंदर में धार नहीं है. जब भी उठेंगे तूफान बनकर उठेंगे. यही दिखाता हुआ सुदीक्षा का बल्ला. क्या बल्ला बोल रहा है. याचं कारण मी हे डायलॉग्स त्याच्यासाठी मारतोय कारण पहिल्या सामन्यामध्ये काल त्याने चांगली फलंदाजी केली होती. पुढच्या 3 सामन्यामध्ये अतिशय फ्लॉप ठरला होता. परंतु जो टायमिंग वरती प्रहार करतो तो खरा सेनापती असतो. वेळेला किंमत देणारा हा फलंदाज. नवीन गोलंदाज सरोज लोकरे जंपारी गावाकडून. आज सुदीक्षाचा बल्ला बोल रहा. चौकारवर चौकार वसूल करतोय. यावेळेला मात्र सरोजने कंट्रोल केलाय. धावसंख्या 59 वरती. 59. 1 मिनिट सर 60 झालेत सर. 60. वाईड बॉल धावसंख्या 61 वरती. हा पहिला नोवा आणि बाउंड्री होती. 61 धावसंख्येवरती. काय शॉट येतोय जबरदस्त. डीजे. थँक्यू डीजे. हा क्रमांक 7वा चौकार येतोय सुदीक्षेकडून. धावसंख्या जरा थांबा. कंट्रोल बरोबर आहे. धावसंख्या 65. 1 गड्यांच्या मोबदल्यात. ये क्या बल्ला बोल रहा है. बल्ला है या तलवार है. चीर दे ऐसी धार है. यही दिखाता हुआ शॉट ऑफ द नाइट. परत एकदा सुदीक्षा आडिवरेकर. 12 बॉल आणि 32 धावांची खेळी या टुर्नामेंट मध्ये. एक आक्रमक खेळी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सुदीक्षाची बॅटिंग तुम्हाला जर आवडली तर नक्कीच टाळ्यांचा गजर होऊ द्या. सॉलिड बॅटिंग. पुन्हा एकदा पुढचा बॉल. हा मात्र अंडर द एज खेळण्याचा प्रयत्न केला होता. ऑन द राईस ज्याला म्हणतात आपण. पण हा बॉल गेला. अँगल क्रिएट झाला. बॅटचा फेस खोलला गेला नव्हता. त्यामुळे एक धाव काही मिळत नाही. शेवटचे 2 बॉल शिल्लक आहेत. 9 बॉल पंचांचा इशारा येतोय. धावसंख्या 70 अशी धावसंख्या झाली आहे महाकाली आडिवरे संघाची.
पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर वाईड बॉल. सुदीक्षाने आज धमाका केलाय, धमाकेदार फलंदाजी केली है. मेहनत का फल, मुसीबत का हल और आने वाला कल सब कुछ अपने हाथ में है. यही दिखाता हुआ ये अपने हाथ को मजबूत करता हुआ खिलाड़ी बोल रहा है, बल्ला बोल रहा है, ये हथौड़ा लेके वार कर रहा है, प्रहार कर रहा है सुदीक्षा आडुरेकर. 75 शेवटचा बॉल. हो हा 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 वाइड ऑफ द अँगल. एक धाव मिळते. नो बॉल. पंचांचा इशारा येतोय. नो बॉल. 2 धावा प्रहार केला याही वेळेला, परंतु 2 धावा मिळतील. 77 7-7 7-7. व्हॉट अ स्टार्ट, व्हॉट अ इनिंग बाय सुदीक्षा आडुरेकर. DRS घेतला गेलाय. नो साठी DRS घेतला गेलाय. चला आता वाजवा डीजे. थँक्यू डीजे. 15 बॉल 36 धावा, 9 चौकारांसमवेत 15 बॉल 36 धावा. या 2 धावा ऍड केल्या जातील, त्यामुळे 38 होतील. 15 बॉल आणि 36 धावांवरती खेळतो सुदीक्षा आडुरेकर, लेफ्ट हँडेड बॅटर. मी ह्या बाबतीत कालही त्याच्याशी डिस्कस करत होतो आम्ही. थोडासा नाराज झाल्यानंतर आज मात्र त्याने उत्तर दिले. पहिल्या सामन्यामध्ये त्याची बॅट तळपली होती, परंतु क्या बल्ला बोला है आणि ऐन मोक्याच्या वेळेला बल्ला बोल रहा है. ना रुकता है ना छुटता है, ये तो गेंदबाज को ठोकता है. सुदीक्षा आडुरेकर महाकाली स्पोर्ट्स कडून खेळताना. ये 77 स्पोर्ट्स माहिती आहे आपल्याला सर्वांना. इकडे मात्र 77 लेग स्टिक. नो आन्सर नाहीये, रिप्लाय नाहीये. अगदी दबावाखाली झुकलेत, कंप्लीट झुकलेत. मॅच सोडण्यासारखी या वेळेला येतोय खणखणीत ड्राईव्ह. थँक्यू. धावसंख्या झाली 82. उचलली बॅटरने जबाबदारी. शॉट खेळलाय लय भारी. जणू सांगतोय आता आली माझी बारी दाखवण्याचं काम करतोय सुदीक्षा आडुरेकर. वैयक्तिक 40 धावांवरती नाबाद राहिलाय. वन ऑफ द ग्रेट इनिंग इन अंडरआर्म क्रिकेट. फाईन इनिंगसाठी एकदा जोरदार टाळ्या आपल्या समालोचन कक्षातर्फे झाल्या पाहिजेत सुदीक्षेसाठी. 83 धावांचं लक्ष्य आहे. पूर्ण पहाड चढावं लागेल, हिमालय पर्वत पार करावं लागेल, गिर्यारोहक बनावं लागेल. हे काम कोण करणार? 4 षटकं 83 धावा. MD स्टारची हवा काढलीये या सामन्यामध्ये. या स्पर्धेतील सर्वाधिक स्कोर 82. सुदीक्षेच्या सर्वाधिक धावा सुद्धा आल्यात वैयक्तिक. या स्पर्धेतील 40 सुदीक्षा 40 की 41 धावा. सुदीक्षा आडुरेकर 41 धावा, नाबाद 41. 16 बॉल आणि 41 धावांची खेळी केली. ही या स्पर्धेमधली आतापर्यंतची वैयक्तिक एका सामन्यामधील सर्वाधिक धावसंख्या आहे. वेल डन बॉय, वेल डन. लगेचच सामन्याला सुरुवात होईल, तोपर्यंत ऐकूया डीजे. कृपया रस्त्याच्या साईडला ज्यांनी 2 व्हीलर उभ्या केल्यात त्या कृपया साईडला घ्या, कारण तिथून 4 व्हीलर जाणार आहेत तर त्यांना अडथळा होतोय. तर कृपया आपली 2 व्हीलर साईडला घ्या. थँक यू व्हेरी मच. मॅन विथ गोल्डन आर्म ज्याला म्हटलं जातं, मॅन विथ गोल्डन हँड, गुहागरचा टायगर. ओव्हरआर्म क्रिकेट असू द्यात किंवा अंडरआर्म क्रिकेट असू द्यात, बल्ला इनका बोलता है, नाम ही इनका काफी है. ये किंग ऑफ अंडरआर्म क्रिकेट कुंदन रोयल का रिझॉन स्ट्राइक. आणि काय सुरुवात
सुदीक्ष आडुरेकर यांच्याकडून लेफ्ट आर्म राऊंड विकेट मारा करणार आहे. पहिला बॉल खोदून काढण्याचा प्रयत्न. वाव, स्टार्ट चांगली झालीये. 22-21 धावा तुम्हाला प्रत्येक षटकात बनवाव्या लागतील. 83 धावांचं टार्गेट आहे. फार मोठं टार्गेट आहे, भला मोठं टार्गेट आहे. टार्गेट कितना भी हो, अपना काम करना पडेगा. 2 धावसंख्या. पुढचा बॉल यावेळेला फटका चांगला आहे, सजवलाय, परंतु त्याला डेफिनेटली कव्हर अप केले नील यांनी. धाव काही मिळत नाहीये. तयार हो, थोपटून दंड आणि छातीला लाव माती. ढाल बनव स्वप्नांना, हिम्मत कर रोखण्याची. हार मानू नकोस तोवर जोवर शत्रू हरणार नाही. शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाहीये. कुंदन रोईलकरला हे दाखवून द्यावं लागेल. ओहो, दांडी के लिए गोल का नाही, बॉक्स आउट होतोय का, पण फलंदाज बाद होतोय. दो फिनिश का पाने और चुटक्याचं. यहाँ पे गेम खत्म होता हुआ दिखाई दे रहा है एमडी स्टार के लिए. 1 विकेट के नुकसान पे 83 रन का टारगेट अचीव करने के लिए. क्या गेंदबाजी है आज. मॅन विथ गोल्डन हँड आहे सुदीक्ष. आज जे काय करतोय तो परिस्पर्शाप्रमाणे करतोय. जिथे लावील तिथे सोनं निर्माण करतोय. या बॉलला मात्र पाठवलंय अनुजने चौकारांसाठी. धावसंख्या 4 ने वाढले 7 वरती. सुदीक्ष होळी रे होळी म्हणतात, पूर्णाची पोळी, आणि सुदीक्षने सजवली विजयाची खेळी. आडिवरेकरांचा हा सुदीक्ष या मैदानावरती आपल्या नावाचा बोलबाला करताना, डंका वाजवताना दिसतोय. केतन सारंग यांच्याकडून थोडीशी सल्ला मसलत. आक्रमण करावं लागेल, लेगस्टिकच्या बाहेर आठवावं लागेल. आज भारतीय क्रिकेट संघाचे कर्णधार रोहित शर्मा यांचा सुद्धा बर्थडे आहे, वाढदिवस आहे. त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन काहीतरी चमत्कारिक कामगिरी करावी लागेल. आठवावे लागतील त्यांचे दणदणते फटके, आणि त्या पद्धतीने. पण ती वेळ नाहीये, कारण लढायचं ठरवलं तर मागे हटायचं नाही. हरलो तरी चालेल, पण झुकायचं नाही. या जीवनाच्या रणांगणावर जिंकायचंय, नशीब घडवायचंय, आणि इतिहास ऐकण्यात मला रस नाही, कारण मला इतिहास घडवायचा आहे. हे काम करताना मात्र सुदीक्ष दिसतोय. पहिल्या षटकामध्ये धावा निघाल्यात 9. मगाच्या षटकाची सुरुवात झाली होती, पहिल्या षटकात धावा निघाल्या होत्या 20. हा 11 रनचा डिफरन्स आहे. हा 11 रनचा डिफरन्स नाहीये, हा 25,000 रुपयांचा डिफरन्स आहे. हा डिफरन्स आहे UPL ट्रॉफीचा डिफरन्स आहे. आपलं नाव या UPL ट्रॉफीवरती कोरण्याचा डिफरन्स आहे. एमडी स्टार जितनी हवा की थी वो सब हवा निकाल दी सुदीक्ष ने. व्हाट अ परफॉर्मन्स बॉय. चलो तो दूसरी ओव्हर. केतन सारंग राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल केतन सारंग. गोलंदाज केतन आणि फलंदाजी करण्यासाठी तयार शुभम. अजूनही भरपूर धावांची आवश्यकता आहे, जवळजवळ 74 धावांची आवश्यकता आहे. यावेळेला वाईड बॉल सुरुवात केली. वाईड बॉल नाही, धावसंख्या 10. पुढचा बॉल. हा फटका चांगला सजवलाय चौकारासाठी. धावसंख्या 14. थोड्याशा रिलॅक्स पोझिशन मध्ये आहे केतन. प्रेशर नाहीये, प्रेशर सगळं फलंदाजांवरती आहे. प्रत्येक डॉट बॉल हा तुम्हाला एलिमिनेटर मधून क्वालिफायर मध्ये घेऊन जाणारा असेल महाकालीसाठी. हो डॉट बॉल. दुसरा एक डॉट बॉल. शुभम आडवीरकर. वंडी आता डॉट ना, मगाची वंडी. ओके, मगाची वंडी. धावसंख्या 15 वरती. 15 बॉल आणि 68 धावांची आवश्यकता. यावेळेला मात्र फटका चांगला आहे, चौकार. 14 बॉल 64 धावांची आवश्यकता. चौदा 64. सामना लांब आहे, दिल्ली बहुत दूर आहे. हा मात्र स्ट्रेट टू द फिल्डर. परत एकदा सुदीक्ष दिसतोय, जिथे जिथे जातोय बॉल फॉलो करतोय सुदीक्षला. फिल्डिंग करताना सुदीक्ष, बॅटिंग करताना सुदीक्ष, गोलंदाजी करताना सुदीक्ष. लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल येईल.
धावसंख्या 2 ने वाढेल 22 किती 21 21 एक गडी बाद 21. पुढचा बॉल पुन्हा एकदा टॅप केलाय बॅकफूट पंच चौकारासाठी. धन्यवाद. संधी ही चहात बुडालेल्या बिस्किट सारखी असते. त्या संधीचं सोनं करण्यासाठी आपण जेव्हा जेव्हा चहामध्ये बिस्किट बुडवतो ना, सर्वांना माहिती असेल, आता ते तुमच्या डोळ्यासमोर सुद्धा आलं असेल. जेव्हा आपण बिस्किट बुडवतो तो थोड्या वेळासाठीच बिस्किट बुडवावं लागतं. जास्त वेळ बिस्किट बुडवलं तर ते खाली डुबून जातं. त्यामुळे संधी मिळाली त्याचं सोनं करायचं असतं आणि त्या संधीचं सोनं केलंय ते मात्र महाकालीने. त्या संधीचं सोनं करण्यासाठी महाकाली तयार होती. नील डोरलेकर राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. लेगस्टिकच्या बाहेर 2 धावा वाईडच्या स्वरूपामध्ये येतील दोन्ही बॉलवरती. धावसंख्या 27 12 बॉल 66 धावा. एक औपचारिकता बाकी. आतमध्ये आलेला बॉल मिडल कडून लेग कडे जाणारा धाव काही मिळत नाहीये. अनुज आंबेडकर 11 बॉल आणि 56 धावांची आवश्यकता आहे. यामध्ये 2 धावा ऍड करा. याचा अर्थ 11 बॉल आणि 54 धावांची आवश्यकता आहे. 4-11 चौकार मारले तरी 44 होतात. ओ यावेळेला फटका चांगला आहे. चौकारासाठी जातोय अलॉंग द विथ द बॅट खेळण्याचा प्रयत्न आणि तो फटका मात्र सजलाय. धावसंख्या 4 ने वाढेल 33 वरती 33. मगाशी 2 षटकामध्येच 50च्या आसपास गेले होते. आता तिसऱ्या षटकामध्ये 37 पर्यंत पोहोचतोय. UPL पर्व 2 थोडीशी निराशाजनक कामगिरी MD स्टार कडून आणि ज्या पद्धतीने आपल्याला एलिमिनेटर पाहायचा होता ती संपूर्ण हवा काढली सुदीक्षने. खूबसूरत से पल का एक किस्सा बन जाता है. न जाने कब जिंदगी का कौन हिस्सा बन जाता है. कुछ लोग खास मिलते हैं जिंदगी में जिनसे कभी न बिछड़ने वाला रिश्ता बन जाता है. वही हमारा रिश्ता है. क्रिकेट के माध्यम से यूट्यूबच्या माध्यमातून जोडणाऱ्या सर्व क्रीडा रसिकांमध्ये, इथे उपस्थित असलेल्या क्रीडा रसिकांमध्ये पूर्ण गडगाव आणि खारवी समाज याचा विचार केला तर एक वेळ शरीरातून प्राण जाईल, परंतु या हृदयातून क्रिकेट जाणार नाही. रक्ताच्या थेंबामधून क्रिकेट जाणार नाही. क्रिकेटवर प्रेम करणाऱ्या या क्रिकेट प्रेमींचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करीत आहोत. इन बिटवीन हा चौकार येतोय. धावसंख्या 44 वरती पोहोचवली जाते. तिसऱ्या षटकामध्ये एक्सेस ऑफ लाईन ज्याला म्हणतात ती एक्सेस ऑफ लाईन पार केली. त्यामुळे 82 धावा हे फार मोठं आव्हान झालं, भलं मोठं आव्हान झालं. अजस्त्र अजगराला विळखा घालणारी ही धावसंख्या आहे. 3 षटकांची समाप्ती. धावसंख्या 45. अजूनही धावा पाहिजेत 38. 6 बॉल 38 धावा. मॅच इज ऑन फॉर दी टीम महाकाली. थँक्यू डीजे, थँक्यू. चौथ्या षटकाला प्रारंभ होतोय. गोलंदाज सुचित पावसकर राईट आर्म राऊंड विकेट मारा करेल. शुभम साठी पहिला बॉल. 5 बॉल आणि 38 धावांची आवश्यकता. औपचारिकता आहे. क्वालिफायर 2 साठी सज्ज व्हा, कारण संजय स्मृतीच्या समोर आहे आता महाकाली. काय होईल? केतन सारंगने दबदबा निर्माण केलाय आपल्या संघाचा सुदीक्षेच्या माध्यमातून. सुचित पावसकर औपचारिकता पूर्ण करताना दिसतोय. 4 बॉल 34 धावांची आवश्यकता. फुलटॉस बॉल परत एकदा फॉलो करतोय. एखादी प्रेयसी ज्या पद्धतीने प्रियकराच्या मागे पडलेली असते, हा बॉल मात्र सुदीक्षेच्या मागे पडलाय. जिथे जावं तिथे सुदीक्ष दिसतोय.
चिट्या काढायच्या आहेत. कृपया थर्मास बॉटल मिलिंद प्लीज चिठ्ठी काढणार. विक्रम प्लीज कम. चिठ्ठी काढली थर्मास बॉटल साठी. मिलिंद आडिवरेकर पहिली चिठ्ठी काढतात. पहिली चिठ्ठी अरविंद शिवगण मुंबई. अरविंद शिवगण मुंबई. दुसरी चिठ्ठी विक्रम नार्वेकर. राजू भगत MIDC रत्नागिरी. राजू भगत MIDC रत्नागिरी. धन्यवाद विक्रम आणि मिलिंद.
ठीक आहे. विराज उत्सवासाठी देणगीनं परशुराम शिंदे टेमकर 100 रुपये, गौतम गौरेश गणपत शिरगावकरांकडून 500 रुपये. आज रात्री ठीक 11 वाजता बक्षीस समारंभानंतर उत्कर्ष महिला मंडळ पुरस्कृत रेकॉर्ड डान्स जल्लोष शिवभक्तीचा हा रेकॉर्ड डान्स इथे स्टेजवरती सादर केले जाणार आहेत. तरी रसिक प्रेक्षकांनी या रेकॉर्ड डान्सचा फायदा घ्यावा. रेकॉर्ड डान्ससाठी येण्याची कृपा करावी. उत्कर्ष महिला मंडळ निर्मित भव्य रेकॉर्ड डान्स जल्लोष शिवभक्तीचा हॅलो. हो येतो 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 एक 15-20 मिनिटामध्ये. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ महिला मंडळ आयोजित UPL मध्ये हा 3रा दिवस आणि 3ऱ्या दिवसातील हा 3रा सामना. ये नाही ये बस. धावसंख्या 4. दुसऱ्या चेंडूवरती पुढचा बॉल यावेळेला मात्र स्ट्रेट टू द फिल्डर. फिल्डिंग उत्कृष्ट क्षेत्ररक्षण केतन सारंग राईट आर्म फलंदाजी करण्यासाठी तयार. विक्रम नार्वेकर राईट आर्म राऊंड द विकेट. यावेळेला मात्र स्ट्रेट टू द मिड ऑन स्ट्रेट टू द मिलिंद आडुरेकर. तुल्य बळ आहे. ट्रिकी सिच्युएशनला प्रेशर सिच्युएशनला तोच प्लेयर चमकतो जो हिरा असतो. थंड डोकं आणि शांत डोक्याने कामगिरी करणारा विक्रम नार्वेकर 5 धावा फक्त बहाल करतोय पहिल्या षटकामध्ये. येस डीजे काय गप्प का राहिला डीजे. थँक्यू व्हेरी मच. चला जाऊया मैदानाकडे. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय यश खाणेकर. पहिला प्लेड ऑन होता वाचलाय. इनफॉर्म बल्लेबाज आहे सुदीक्ष ज्याने नावाने दबदबा निर्माण केलाय. ज्याने स्वतःचा मगाच्या सामन्यामध्ये 1 मॅन आर्मी दाखवली. 1 मॅन शो केला. काय शोपीस त्याने दाखवलं होतं 40 धावांचं. यावेळेला मात्र ऑफस्टिकच्या बाहेरून नो बॉल. पंचांचा इशारा. एक धाव मिळते. धावसंख्या 7. पहिल्या षटकात केवळ 5 धावा आल्या. दुसऱ्या षटकामध्ये 7 धावा झाल्यात. एक बॉलचा खेळ पूर्ण झालाय. पुढचा बॉल काय शॉट आहे. टांगा पलटी कोणा फरार. चेंडू ट्रॅव्हल्स टू द बाउंड्री लाईन. चौकाराने धावसंख्या वाढते 11 वरती. पुढचा बॉल नेक्स्ट डिलिव्हरी पुरेपूर फायदा उठवतो उदू. नो बॉल +1. 2 धावा 2 धावांनी धावसंख्या वाढते.
चालू सामना संपल्यानंतर ओल्ड इज गोल्ड आणि किंग खालवी यांचा प्रेक्षणीय सामना होणार आहे. तरी दोन्ही संघाच्या खेळाडूंनी तयार राहायचंय. त्याला सांग कमेंट आली आहे म्हणून. डॉट बॉल अजूनही धावसंख्या 13 वरती. दुसऱ्या सामन्यामध्ये या क्वालिफायरच्या दुसऱ्या सामन्यामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. पुढचा बॉल नेक्स्ट डिलिव्हरी. यावेळेला फटका चांगला आहे, फटका चांगला आहे. खटक्यार बोट टवलंय त्याने. बाउंड्री लाईनच्या बाहेर सीमा रेषा पार करून बॉल जातोय चौकार. उदूच्या बॅटला आज धार लागली. अगदी ही तलवार पासून आलाय. धावसंख्या 4 ने 17 वरती पोहोचवली जाते. उदू फलंदाजी करण्यासाठी तयार आहे. लेफ्ट हँडेड बॅटर सुदीक्ष अडुरेकर. गोलंदाजीचा भार यश खाणेकर. पुढचा बॉल पुन्हा एकदा काय शॉट सजवलाय. जिथे जातोय तिथे फटका सजवतोय सुदीक्ष अडुरेकर. मॅन इन फॉर्म येतोय त्याच्यावरून तिसरा चौकार. कमेंट येते की आवाज जात नाही. डबल आवाज जातोय. सांग ना ते धावसंख्या 21. 1.5 1.5 ओव्हरची समाप्ती. शेवटचा बॉल असेल दुसऱ्या षटकामध्ये. पहिल्या षटकात 5 धावा दिल्या, दुसऱ्या षटकामध्ये 16 धावा आल्यात. हा बॉल मात्र डॉट डिलिव्हरी. 2 षटकांची समाप्ती. 21 अशी धावसंख्या झाली आहे. धावसंख्या 21. रन संख्या बन गई है 21. लॉस ऑफ नो विकेट. 2 ओव्हरची समाप्ती. मगाचा सामना आणि आताच्या सामन्यामध्ये हा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स तुम्हाला दिसत असेल. कारण क्रिकेट इज अ गेम ऑफ द टायमिंग. क्रिकेट इज द गेम ऑफ द अनसर्टनिटी. प्रत्येक वेळेला नवीन दिवस असतो. राहुल द्रविड सर नेहमी बोलतात की प्रत्येक बॉल एक नवीन लाईफ मधला दिवस असतो. त्या पद्धतीने खेळला गेला पाहिजे. मागच्या इतिहासामध्ये काय झालं ते विसरून त्यातून प्रेरणा घेऊन पुढचा आपलं भविष्य घडवण्याचं काम केलं पाहिजे. अभिज्ञ नाटेकर राईट एंड राऊंड विकेट मारा करो केतन सारंग यांच्यासाठी. पुढचा बॉल ब्रेक होता. डबल शॉट लागला होता. स्ट्रेट टू द फिल्डर. काय बॅकअप होता त्या ठिकाणी विक्रमचा. त्यामुळे क्षेत्ररक्षकाने मात्र चांगलं क्षेत्ररक्षण केलंय. लेगस्टिकच्या बाहेर वाईड बॉल येईल. केतनच्या बॅटला मात्र तेवढीशी धार दिसत नाहीये. स्ट्राईक चेंज करून रोटेट केलं जाईल का केतन करून की त्याच्याही बॅटिंगवरती आत्मविश्वास आहे. त्याला माहिती आहे वन ऑफ द फायनेस्ट प्लेअर आहे केतन सारंग. त्यांच्यामध्ये सुद्धा एक 1 हँडेड मॅच फिरवण्याची ताकद आहे. परंतु ही मॅच आहे ना, ही तिसरी मॅच आजच्या रात्रीतली. ही टफ फाईट होणार. हाय व्होल्टेज होणार. क्लायमॅक्स येणार, अँटी क्लायमॅक्स येणार. यावेळेला स्मॉल डिलिव्हरी पूर्णपणे फायदा उठवलाय आणि बॉलला पाठवलं सीमारेषा पार. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 चौकार. आता वाजव ना. दोन आहे तिकडे रे. व्हॉट बॉल. वंडी विकेट जाता राहिले. धावसंख्या 27 वरती. 2.3 काळ गोलंदाजीचं प्रदर्शन या ठिकाणी आत्ताच्या बॉलवरती झालंय. अभिज्ञकडून कमबॅक केलाय. प्रहार केल्यानंतर त्याला प्रत्युत्तर मात्र सुंदर दिले अभिज्ञ नाटेकर यांनी. पुढचा बॉल लेग ब्रेक करण्याचा प्रयत्न झाला नाहीये. स्ट्रेट गेला लेगस्टिकच्या बाहेर. वाईड बॉलचा इशारा येतो पंचांचा. दोन्ही हात पैलावून अगदी टायटॅनिक पोझिशन मध्ये. धावसंख्या 28 बिनबाद 28. पुढचा बॉल पुन्हा एकदा शॉट ऑफ द नाईट परत एकदा पाहायला मिळाले. 4-5 शॉट आपल्याला शॉट ऑफ द नाईट ज्याला गणना केली जाईल. कारण का की हा शॉट केलं थोडंसं डिफिकल्ट असतं. तुम्हाला अँगल क्रिएट करावा लागतो. बॅटचा फेस खोलावा लागतो. त्या पद्धतीने फलंदाजी. 32+1 वाईड 33. वाईड बॉल ना. फक्त वाईड 33. धावसंख्या 33. तिसऱ्या षटकामध्ये थोडासा धावांचा वेग वाढवण्याची गरज असताना केतन मात्र ते काम करतो. बॉल जातो सीमारेषा पार. आज अक्षय तृतीया परशुराम जयंती उत्सवाचे दिवस. घरोघरी बनतो गोड म्हणजे जेवणात असतो श्रीखंड आणि केतन बनवतो धावा प्रचंड. या वेळेला मात्र केतनला चुकवले. स्लो डिलिव्हरी इनसाइड आउट खेळण्याचा प्रयत्न. स्टंप आउटच्या स्वरूपामध्ये मोठा धक्का पडला. 37 या धावसंख्येवरती. येस DJ
37 अशी धावसंख्या, चौथं निर्णायक षटक. बोलत असताना वाजवणं. थँक्यू डीजे, थँक्यू. 37 एक गडी बाद, 37 37 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. बाद झालेला फलंदाज आहे केतन सारंग. शेवटचे 6 बॉल आहेत, निर्णायक बॉल आहेत, हे डिसिसिव्ह बॉल आहेत, हे डिसाइडिंग फॅक्टर बॉल आहेत, कारण या षटकामध्ये कळणार आहे किती धावांचं टार्गेट सेट केलं जाईल. त्यासाठी आहो समोर सुदीक्षा अडिरेकर मॅन इन पासून नाबाद आहे. आजच्या रात्रीमध्ये अजूनही नाबाद आहे. 40 धावांची खेळी त्यांच्याकडून आली होती, 41 धावांची. यावेळेला गोलंदाजीचा भार स्वीकारलाय अंकुर आयुष ना आंबेडकर. फुटबॉलचा इशारा येतोय पंच. अजूनही 2 बॉल शिल्लक आहेत. जुना बॉल. यानंतर आपल्याला एक प्रेक्षणीय सामना एक्झिबिशन मॅच पाहायला मिळेल. ओल्ड इज गोल्ड वर्सेस सुपर ओल्ड मिक्स सुपर खारवी. तारे सितारे लेजंड प्लेयरला आपण पाहू शकतो. गोलंदाजी करण्यासाठी तयार. उदू यांच्यासाठी पुन्हा एकदा फटका चांगला आहे. खटक्यार बोट काय फलंदाजी आहे. फलंदाजी सॉलिड फलंदाजी. शब्दा पुढे पडतील अशी फलंदाजी उदू अडिरेकर सुदीक्ष. ही लाईफ मधला सर्वात संस्मरणीय दिवस असावा त्याच्याकडून.
बऱ्याच कालावधीनंतर त्याला पाहिलं जातं अशा पद्धतीने फलंदाजी करताना, वन मॅन शो करताना 50 धावा पूर्ण केल्या जातात महाकाली आडिवरे संघाच्या वतीने. संजय स्मृतीवरती प्रेशर क्रिएट केलं जात आहे. शेवटचा बॉल आयुष्यांचा, पुन्हा एकदा हा स्लो डिलिव्हरी होता, उदू यांच्याकडून भेट दिली जाते अजून एका चौकाराची. महाकालीला मानवंदना करणारा हा चौकार. धावसंख्या 4 ने वाढते, धावसंख्या होते 54. अशी धावसंख्या बघ ना, आवाज कमी आहे जरा बघ. 54. ओके नाही, आवाज यायला पाहिजे जरा. पब्लिक कडून डिमांड आहे डीजे, थोडीशी नाखुशी पब्लिक कडून येते, जरा आवाज कमी येतोय म्हणून, तर ती तुम्ही पूर्ण करा प्लीज डीजे. धावसंख्या 54 वरती 54. 55 धावांची आवश्यकता आहे. अजूनही 55 धावा या मैदानावरती जर पाहिलं, जेव्हा कधी 50-55 धावा बनल्या जातात तेव्हा हा सामना 50-50% दोन्ही संघाकडे असतो. कॉम्पिटेटिव्ह टार्गेट आहे 55. कारण तुम्ही हेही सांगू शकत नाही की 100% तुम्ही जिंकू शकता, 99% तुम्ही जिंकू शकता. मगाच्या सिच्युएशन सारखं आता ही सिच्युएशन नाहीये महाकालीसाठी, कारण समोर संघ आहे संजय स्मृती आणि मॅन इन फॉर्म यावर्षी सुद्धा आहे विक्रम नार्वेकर. त्याचाही आवडतं मैदानापैकी एक मैदान आहे. गेल्या वर्षी ज्याने आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला होता, अंतिम फेरीमध्ये सुद्धा ज्याने आपली कामगिरी केली होती ते विक्रम नार्वेकर. यावर्षी मात्र उदू यांच्याकडून येते ती खेळी. मगाच्या सामन्यामध्ये 41 धावा, आताच्या सामन्यामध्ये 30 धावा. काय फलंदाजी आहे, काय फलंदाजी, जबरदस्त फलंदाजी. नेत्रदीपक या शब्दाला दुसरा अर्थ प्राप्त करणारी फलंदाजी आहे. 55 धावा चेस आउट होतील का? भाववीण भक्ती, भक्तीवीण मुक्ती, बळेवीण शक्ती बोलू नये असं संत ज्ञानेश्वर म्हणतात. आणि निजवी ते भुक्यापोटी तिला रात म्हणू नये, आखडला दाण्यासाठी तिला हात म्हणू नये. जिच्यामध्ये नाही चेव तिला शक्ती म्हणू नये, आणि जिच्यामध्ये नाही भाव तिला भक्ती म्हणू नये, बहिणाबाई चौधरी म्हणतात. त्यामुळे भक्ती आणि शक्तीचा दुहेरी संगम म्हणजे क्रिकेट. ही भक्ती आहे ती आपल्या ईश्वरावरती आणि शक्ती आहे ती आपल्या क्रिकेट स्किलची शक्ती दाखवण्याची वेळ. परत एकदा सुदीक्ष, पहिला बॉल, ओहो पहिलाच बॉल, खटक्यावर बोट ठेवलाय, खटक्यावर बोट ठेवलाय. बघूया जाग्यावर पलटी केलंय का? जोरदार अपील केलंय विक्रम नार्वेकरच्या विरोधात. सुदीक्ष आज परिस्पर्शाप्रमाणे त्याच्या कामगिरी होते, ज्याला हात लावेल तो सोनं बनते. प्रत्येक बॉल सुदीक्षला फॉलो करतोय. टेक्निकल रिव्ह्यू घेतला जाईल पंचांकडून. फलंदाजांचा अंपायरचा ऑनफिल्ड अंपायरचा डिसिजन आउट आहे. यावेळेला मात्र पाहिलं जाईल. टीव्ही अंपायरला विनंती आहे की आपण लवकरात लवकर डिसिजन कळवावा. अंपायरचा डिसिजन आहे ऑनफिल्ड अंपायरचा आउट, परंतु आता मात्र टेक्निकल रिव्ह्यू घेतला गेलाय. DRS उपलब्ध ही फार अत्यंत मोलाची कामगिरी रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून, अर्थात रत्नागिरीमधील एक अग्रगण्य नामवंत यूट्यूब चॅनल क्रिकेटच्या टेनिस क्रिकेटचा विचार केला तर टीव्ही अंपायरचं काम पाहत आहेत विराज हरजकर. झिरो वर झिरो. पहिल्याच बॉलवरती यावेळेला बनेल का हिरो सुदीक्ष की विक्रमला अजूनही संधी आहे. 24 बॉल 55 धावांची आवश्यकता आहे आणि पहिल्या बॉलवरती हा अजूनही विकेट आहे का डॉट डिलिव्हरी आहे की काय आहे, येईल निर्णय काहीच वेळामध्ये. ऑनफिल्ड अंपायरचा प्राथमिक जो अंदाज आहे तो आउट म्हणून आहे. बॉक्स आउटचा अपील केला गेलाय का? बॉक्स आउटचाच ना, बॉक्स आउटचं अपील केलं गेलंय फिल्डर्स कडून आणि ते धरलंय उचलून, परंतु त्यासाठी अगदी त्याला 100% अनुमोदन मिळावं यासाठी मात्र रिव्ह्यू सिस्टमचा वापर केला जातोय पंचांकडून.
या छोट्या छोट्या गोष्टी असतात स्प्लिट ऑफ द सेकंड मध्ये, अगदी सेंटीमीटरचा सुद्धा फरक राहत असतो बॉल आणि बाउंड्री लाईन मध्ये. बाउंड्री लाईन बिलॉंग्स टू द अंपायर, लाईन बिलॉंग्स टू अंपायर असंही म्हटलं जातंय. यावेळेला काय झालंय, बॅटला स्पर्श झालाय का, डॉट डिलिव्हरी झाली आहे का, पाहणे औत्सुक्याचं. शांतता, फलंदाज बाद, फलंदाज बाद. ओहो, संजय स्मृतीला पण गती लागली. पहिलाच धक्का, मगाशी सुद्धा चौकार मारला विक्रमने आणि फलंदाज बाद झाला. यावेळेला पहिल्याच बॉलवरती अगदी नाराज होऊन निराश हताश चेहरा विक्रमचा पाहायला मिळेल पॅव्हेलियन मध्ये आलेला. संजय स्मृती, यावर्षी प्रथमच तुम्ही या स्पर्धेमध्ये भाग घेतलाय. महाकाली आडिवरे यावर्षी त्यांनीही प्रथमच या स्पर्धेत भाग घेतलाय. यावर्षी 2-3 नवीन संघ आलेत आणि त्यामुळे 11 ही संघ संख्या झाली. परंतु यापैकी 2 संघ हे सेमीफायनल्स 2 मध्ये अर्थात क्वालिफायर 2 मध्ये खेळताना दिसत आहेत. संजय स्मृती, संजय खडपे, उत्कृष्ट पखवाज वादक, उत्कृष्ट मृदुंगमणी ज्यांना म्हणतात ते कैलासवासी संजय खडपे. खारवी समाजामधील एक नामवंत व्यक्तिमत्व, आपल्याला आदरणीय व्यक्तिमत्व शिकवून गेलं. धैर्य वेड कसं असावं ते दाखवून गेलं. ते कैलासवासी संजय खडपे यांना मानवंदना देणारा हा संघ संजय स्मृती. अर्थात विरोधी महाकाली आडिवरे, रोहित पवार आडिवरे गावचा विचार केला तर ओव्हरऑल टीम मध्ये आडिवरे या संघाचा दबदबा राहिलाय. राजापूर तालुका असू देत किंवा रत्नागिरी पावस पंचक्रोशी पर्यंत. आणि रोहित पवार नेहमीच एक उत्कृष्ट स्पॉन्सर्स म्हणून ही त्यांची ख्याती आहे. परंतु सुरुवात केली आहे वंडीने. नवीन फलंदाज आहे लेफ्ट हँडेड, भाग्यवान. आज लेफ्ट हँडेडचा दिवस आहे. तो भाग्यवान भाग्यशाली ठरेल का? भाग्यवान अर्थात भाग्यवान डोरलेकर. 1 फॉर द लॉस ऑफ 1 विकेट. 54 धावांचं टार्गेट आहे. शांततामय वातावरणामध्ये सर्वजण या क्रिकेटचा आस्वाद घेत आहेत. यावेळेला मात्र स्लाइड आर्म गोलंदाजीचा प्रयत्न आणि तो सक्सेसफुली करतोय. व्हेरिएशन बघा, ऍक्शन मध्ये व्हेरिएशन आहे. हँड आय कोऑर्डिनेशन बॅटरचं जर चांगलं असेल तर तुम्ही हात वाचू शकता, रीड करू शकता. हँड ऍक्शनला रीड करण्यासाठी तुम्हाला तेवढी कॉन्सन्ट्रेशन पाहिजे. यावेळेला मात्र बॅकफूट पंच करण्याचा प्रयत्न. मेडिकल हेल्प थोडी प्रोव्हाइड करा. लाईनमन उत्कर्ष प्रीमियर लीग UPL पर्व 2च्या या क्वालिफायर 2 मध्ये आपण पोहोचलोय. क्वालिफायर 2च्या अगदी उत्तरार्धामध्ये पोहोचलोय. या उत्तरार्धामध्ये पुन्हा अगदी उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी मी योगेश खडपे आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करीत आहे. सांगू इच्छितो की आज झालेल्या पहिल्या क्वालिफायर मध्ये विष्णू स्मृती, गेल्या वर्षीचा डिफेंडिंग चॅम्पियन अर्थात गेल्या वर्षीचा विजेता संघ, आयकॉन प्लेयर ईशान आडिवरेकर यांचा हा संघ मालक विक्रम डोरलेकर यांचा संघ. विष्णू स्मृती हा अंतिम फेरीमध्ये दाखल झालेला पहिला संघ आहे आणि त्याला टफ करण्यासाठी, त्याला चॅलेंज क्रिएट करण्यासाठी, त्याला चॅलेंज देण्यासाठी कोणता संघ सज्ज होईल? तो महाकाली आडिवरे आहे का, की तो संजय स्मृती आहे, केतन आहे का, की विक्रम आहे? पण आता मात्र मॅन ऑफ द नाईट ज्यांना म्हणून गौरवण्यात कदाचित येऊ शकतं असा सुदीक्ष यावेळेला मात्र गोलंदाजीचा भार स्वीकारतो. येतो पहिला चौकार दणदणीत भाग्या यांच्याकडून, जातो सीमा पार, बॉल जातो सीमा पार, चौकार. नो बॉल, पंचांचा इशारा, नो बॉल येतोय. एक धावा, धावसंख्या 7 वरती, 8 वरती, नो +1, त्यामुळे 8 वरती 8. रवींद्र जडेजा यांच्या जर्सीचा नंबर 8. धावा बनवायच्या आहेत अजूनही. 19 बॉल 47 धावा. पुढचा बॉल, नेक्स्ट डिलिव्हरी, व्हॉट अ शॉट, व्हॉट अ शॉट, बरोबर फिल्डिंग. टायमिंग प्रॉपर झाली होती परंतु ती इलिव्हेशन नाही झाली फिल्डर कडून, ताकद कमी पडली. पण बॉल गेला सीमारेषा पार, चौकारासाठी 12. मैदानी
डीजे 12-1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावा पाहिजे 43. 18 बॉल 43. हा सामना होणार रंगतदार, हा सामना होणार रोमांचक, हा सामना होणार गरमागर्मीचा. बड़ी आग बड़ी गर्मी देती है, छोटी आग छोटी गर्मी देती है. वैसे ही अपने बड़े सपने बड़े रिजल्ट देते हैं, छोटे सपने छोटे रिजल्ट देते हैं. अगर आपका सपना जीतने का है UPL 2 तो बड़ा सपना रखो, जीतने का सपना रखो तो रिजल्ट भी जीतने का आएगा. 18 बॉल 43 धावा. दारोमदार आहे अभिज्ञ नाटेकर याच्यावरती. संजय स्मृती जाईल का फायनल मध्ये? अभिज्ञ आणि भाग्यावरती अवलंबून आहेत. त्यांना क्रॉस करावं लागेल केतन सारंग यांच्या क्रीडा कौशल्याला. 18 बॉल 42 धावा. वाईड बॉलचा इशारा पंचांकडून येतोय. यावेळेला बॅकफूट ड्राईव्ह पंच करण्याचा प्रयत्न. फिल्डर थोडासा शफल झाला, पुढे आला, बॉल मागे राहिला, पुन्हा मागे जावं लागलं. बॅकअप मात्र चांगला झालाय नीलकडून. 17 बॉल 42 धावा. मॅच हाय व्होल्टेज मध्ये. प्लेड ऑन झाला होता. इनसाइड एज लागली विकेट किपरच्या, थोडासा पॅडवर आदळला. झेल होऊ शकला असता का, परंतु फार कठीण परिस्थिती होती. डाव काही मिळाले नाहीये. सर्वात मोठी गोष्ट की डॉट डिलिव्हरी झालाय महाकालीसाठी. संजय स्मृति दारोमदारी अभिज्ञ नाटेकर वरती आहे. जब जब किया है तूने अपने काबिलियत पे विश्वास, तब तब रचा है तूने इतिहास. ये काबिलियत पे विश्वास रखने की जरूरत. अरे क्या हो गया, ये मोए हो गया. गेंद गई सीमा रेखा पार. 1 2 3 4 चौकार. वार करतोय, प्रतिवार करतोय, चौकार प्राप्त करतोय. मिला मौका, मारा चौका. फिर एक बार मिला है मौका और उठाया है उसका मौके का फायदा. मारा है चौका. अभिज्ञ नाटेकर इज ऑन फॉर्म मध्ये. धावसंख्या झाले 21 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. मी मगाशीच बोललो होतो की मॅच संपलेली नाहीये. 14 बॉल 34 धावा. ही मॅच मात्र रंगतदार होणार. ही हाय व्होल्टेज मुकाबला है. अभिज्ञ नाटेकर सामने वो मंजिल तो रास्ता मत खोना, जो मन में है वो ख्वाब मत तोड़ना. ये ख्वाब नहीं तोड़ने के लिए खेलना पड़ेगा. अभिज्ञ को कंप्लीट आता डॅमेज केलं होतं. केतनवरती प्रहार केला होता. स्वतः मात्र केतनने थोडस डॅमेज कंट्रोल केलं. एक धाव मात्र मिळते. थँक्यू डीजे. 22-1 गड्यांच्या मोबदल्यामध्ये दुसऱ्या षटकातील शेवटचा बॉल शिल्लक आहे. इक्वेशन आहे 13 बॉल 33 धावा. 13 बॉल 33 धावा. नाम एक दिन में नहीं बनता है, लेकिन एक दिन जरूर बनता है. नाम छोटा हो या बड़ा हो, लेकिन खुद का होना चाहिए. इसीलिए काम ऐसा करो कि काम सुन के नाम बन जाए, नाम हो जाए, और नाम ऐसा करो कि नाम सुन के काम हो जाए. वही काम करता हुआ यहाँ पे अभिज्ञ, परंतु थोड़ा एंगल क्रिएट झाला नाहीये. एकच धाव मिळते. 2 षटकाची समाप्ती. धाव संख्या 23. 12 बॉलला पाहिजे 32 धावा. थँक्यू डीजे. उत्कर्ष प्रीमियर लीग अतिशय उत्कंठ अवस्थेमध्ये आहोत. आता मात्र रोमांच बढ़ता हुआ रोमहर्षक सिच्युएशन मध्ये आलोय. प्रेक्षकांच्या हृदयाची धडधड वाढणार आहे, कारण 12 बॉल आणि 32 धावांची आवश्यकता. संघर्षाच्या मार्गावर जो शूर चालतो तोच हे जग बदलू शकतो. ज्याने पचवलाय अंधार, ज्याने पचवल्यात अडचणी आणि या अडचणींवरती मात करून युद्ध जिंकले, तोच उद्या सकाळी सूर्य म्हणून उगवला जाऊ शकतो. इन बिटवीन 12 बॉल 32 धावा. गोलंदाज आहे नील डोरलेकर. हे नवीन सेन्सेशन आहे अंडरआर्म क्रिकेटमध्ये. यावेळेला पहिला बॉल डॉट डिलिव्हरी भाग्यवानसाठी नील यांच्याकडून. हे नील राईट आर्म राऊंड द विकेट मारा करतोय. ऑफ स्टिकच्या बाहेर जातोय बॉल. लेट डिसिजन बर द राईट डिसिजन. वाईड बॉल येतोय.
एक धाव वाढली जाते, एक धाव टार्गेट मधून कमी होते. 11 बॉल 31 धावा. 31 फ्रॉम 11 असताना पुन्हा एक धाव वाईड बॉल. यावेळेला 30 धावा. 11 बॉल मध्ये पाहिजे 30 धावा. यावेळेला मात्र काय होणार? उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. अरे घरट्याचं काय आहे, बांधता येईल कधीही. क्षितिजाच्या पलीकडे जाण्याची जिद्द असावी. ही क्षितिजाच्या पलीकडे जाण्याची जिद्द, UPLच्या ट्रॉफीवर आपलं नाव कोरण्याची जिद्द ठेवून आहेत भाग्यवान आणि अभिज्ञ. केतन यांच्याकडून थोडासा फ्रस्ट्रेटिंग मोमेंट पाहायला मिळतोय. धावसंख्या 1 ने वाढते 26 वरती. पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी कमबॅक केला जातोय. 1-13 तो 1 मेरा दिखाता हुआ नील डोरलेकर. आपणही कुठे कमी नाहीये दाखवतोय. 10 बॉल 29 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा डॉट डिलिव्हरी. 9 बॉल 29 धावांची आवश्यकता. भाग्यवान यहाँ पे दुर्भाग्यशाली बनता है क्या? भाग्यवान, खरं तर भाग्य घडवावं लागेल तुला संजय स्मृतीचं. यावेळेला मात्र दुर्भाग्य त्याच्या पदरी निराशा टाकतोय, कारण 2 डॉट बॉल येत आहेत. प्रत्येक डॉट बॉल तुम्हाला चॅम्पियन्स ट्रॉफी या UPLच्या चॅम्पियन बनवण्यासाठी पुढे घेऊन जाणारा असेल. नील डोरलेकर काय गोलंदाजी आहे. पुढचा बॉल पुन्हा एकदा 9 बॉल. फायदा उठवलाय भाग्यवानने. यावेळेला भाग्य साथीला आहे. असं म्हणतात की फॉर्च्यून फेवर्स द ब्रेव. जे शूर असतात त्यांच्या पाठीमागे लक सुद्धा येतं. पुढचा बॉल फुल टॉस आणि दाखवला पाहिजे होता क्रिकेटचा क्लास, परंतु या ठिकाणी मात्र फॉलो 3 मध्ये फील्ड केला जातोय नीलकडून. धावसंख्या 28, अजूनही 27 धावांची आवश्यकता आहे. 50% टार्गेट अचीव केले, परंतु त्यासाठी 16 बॉल वापरले गेलेत. आता 8 बॉल मध्ये तेवढेच धावा करायचे. 27 धावांची आवश्यकता. 8 बॉल 27 धावा. 2 बॉल फार महत्वाचे असतील. ये भाग्यवान ने तो भाग्य बदल दिया है, ये भाग्यवान ने तो दुर्भाग्य बना दिया है संजय स्मृति का. या भाग्यवानला भाग्य घडवावं लागेल. 7 बॉल 27 धावांची आवश्यकता. ये क्या कर रहा है भाग्यवान. पुढचा बॉल फुल टॉस त्याचा मात्र फायदा उठवलाय. येतो चौकार. 23 धावांची आवश्यकता आहे संजय स्मृतीला फायनल मध्ये जाण्यासाठी. थँक्यू डीजे. 6 बॉल आणि 23 धावांची आवश्यकता आहे. काय मॅच सिच्युएशन आहे, क्रंच सिच्युएशन आहे. खरं तर नील डोरलेकर व्हॉट अ परफॉर्मन्स. पुढील सामना जो प्रेक्षणीय सामना आहे, ओल्ड इज गोल्ड आणि किंग खालवी सुपर आणि ओल्ड इज गोल्ड या संघाच्या कर्णधाराने ताबडतोब नाणेफेकीसाठी येण्याची कृपा करावी. अंपायर जरा थांबा. ओके चला. 6 बॉल 23 धावांची आवश्यकता आहे. गोलंदाजीचा भार स्वीकारलाय सुचित पावसकर. फलंदाज अभिज्ञ नाटेकर. चमत्कार करावा लागेल. पहिला बॉल ब्लॉक होल मध्ये करण्याचा प्रयत्न. थोडासा स्पर्श करून गेलाय का स्टंपला असं वाटलं. हवा देऊन गेला. समीर हवा का झोका या पे सुचित पावसकर दाखवतोय. हवा का झोका वंडी मात्र रोखू शकला नाही. 5 बॉल 22. मगाचे ते नीलचे 3 डॉट डिलिव्हरी. त्या 3 पैकी 1 चौकार आला असता तर काय झालं असतं. भाग्यवानकडून त्या 3 पैकी 2 शॉट बसले असते तर काय झालं असतं. आता त्याला अर्थ नाहीये. जर त्याला अर्थ नाहीये, मॅच संपली आहे. कारण तुम्हाला बनवावे लागतील 4 बॉल आणि 21 धावा. 4 बॉल आणि 21 धावा. अभिज्ञ नाटेकर थोडासा निराश कामगिरी या ठिकाणी मात्र दिसते, परंतु नेव्हरदलेस सिच्युएशनच तशी आहे. सुचित पावसकर मात्र चांगली गोलंदाजी करत असताना राईट आर्म राऊंड द विकेट मारा करेल. 4 बॉल 21 धावांची आवश्यकता. महाकाली आडिवरे प्रथमच या स्पर्धेमध्ये आलाय आणि अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी उत्सुक. सुदीक्ष आडिवरेकर जिथे स्पर्श करतोय सोना बनवतोय. हा बॉल सुद्धा त्यालाच फॉलो करतोय. बघा कशा पद्धतीने फिल्डिंग केली जाते. त्याचा एक बहारदार नमुना. पुन्हा एकदा फसवलंय, झुकवलंय, हुकवलंय. वंडी. धावसंख्या झाली आहे 35. हे श्वास घ्यायला सुद्धा वेळ दिला जात नाही, इतक्या वेगाने सामना होतोय. खरोखरच चांगलं आयोजन पंचांकडून सुद्धा.
नो बॉल. पंचांचा इशारा. 2 बॉल 20 धावेची आवश्यकता. 20 धावेची आवश्यकता. 2 बॉल 1 बॉल 19 धावेची आवश्यकता. अंपायर डिसिजन नो बॉल आहे का? अंपायर डिसिजन नो बॉल दिलाय आणि 1 डी. 2 धावा. 2 धावा ना. 1 डी. ओके. नो नाहीये. नो बॉल आणि नो प्लस 1. 2 धावा ना. ओके. आणि रिव्ह्यू घेतला गेलाय. अच्छा. DRS घेतला गेलाय. 38 एक गडी बाद. 38 2 बॉल मध्ये 17 नाही घेतलंय. चला तोही कॅन्सल केला गेलाय. 17 ही स्पिरिट दाखवली आहे त्यांनी. खरोखरच महाकालीसाठी टाळ्यांचा गजर व्हायला पाहिजे. ही स्पिरिट दाखवली आहे. सुरेख अंतिम फेरीमध्ये जाण्यासाठी सज्ज आहे महाकाली आडुरे. रोहित पवार यांचा संघ. वेट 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 वेट. नो बॉल. नो बॉल. पंचांचा इशारा येतोय त्यामुळे 2 धावा वाढतील. 15 धावांची आवश्यकता आहे. कधी कधी एक्साइटमेंट आपले साथ भरपूर काय घेऊन येते. यावेळेला मात्र पोटेन्शियल होतं संजय स्मृतीकडे पण टॉप 4 मध्ये पोहोचलात तुम्ही. म्हणजे 4 उत्कृष्ट संघ आज खेळताना दिसले या स्पर्धेतील. आणि अंतिम फेरीमध्ये ईशानला पुन्हा एकदा चॅलेंज करण्यासाठी तयार आहे केतनचा संघ. महाकाली आडिवरे संघ अंतिम फेरीमध्ये प्रवेश करतोय. वेल डन बॉयज. कॉंग्रॅच्युलेशन. वाजव ना आपला. या सामन्याचा सामनावीर सुदीक्ष आडुळेकर. या सामन्याचा सामनावीर सुदीक्ष आडुळेकर याला सामनावीर पुरस्कार प्रदान करतील समालोचक खावी समाजाचा बुलंद आवाज योगेश खडपे. ओल्ड इज गोल्ड आणि किंग सुपर किंग खारवी सुपर दोन्ही संघाच्या खेळाडूंनी लाईनअप करायचं आहे. एक प्रेक्षणीय सामना इथे खेळवला जाणार आहे तो दोन्ही संघाच्या खेळाडूंनी लाईनअप करून घ्यायचं आहे. हॅलो. दरम्यान सामन्याच्या समाप्तीनंतर पुन्हा एकदा लकी ड्रॉ कडे वळतोय. लकी ड्रॉ लाईव्ह प्लीज. दरम्यान आजच्या दिवसाचा पुन्हा एकदा लकी ड्रॉ कडे वळतो. इयरफोन इयरबड्स 2 इयरबड्स आणि पहिली चिठ्ठी काढतील सुकास डोरलेकर. 2 इयरबड्स त्यातील पहिली चिठ्ठी काढतील सुकास डोरलेकर.
गजानन पांडुरंग डावखुरे नवानगरवाडी पूर्णगड. संतोष भाऊ तुम्ही एक चिठी काढा. इयरबड्स दुसरी चिठी प्रसाददा रत्नदीपदा जरा स्टेजवरती या. इयरबड्स साठी दुसरी चिठी संतोष भाऊ काढतील. धन्यवाद संतोष भाऊ. सुकासदा राधा राज डोरलेकर यांच्या कुपन मधून निघालेली आहे. राधा कृष्णाची राधा कोण काय माहिती नाही पण राधा राज डोरलेकर. राज तुझीच आहे ना. यानंतर इस्त्री दोन इस्त्री त्याची पहिली चिठ्ठी काढतील रत्नदीप दादा. हॅलो हॅलो. इस्त्रीसाठी पहिलं कुपन रत्नदीप दादा चिठ्ठी काढतायत. हॅलो हॅलो. इस्त्री पहिली इस्त्री जाते देवांश प्रयाग शिरगावकर इस्त्री. आणि आता दुसरी इस्त्री प्रसाद दादा काढतील. धन्यवाद रत्नदीप दादा. हॅलो हॅलो. आज भुसवान काढा. धन्यवाद प्रसाद दादा. इस्त्री दुसरं पारितोषिक अद्विता अक्षय फाळके भांडूप. अद्विता अक्षय फाळके भांडूप दुसरी इस्त्री गेलेली आहे. धन्यवाद. मॅच ऑन करायचे कृपया दोन्ही संघाच्या कर्णधारांनी लाईनअप करून घ्यायचं आहे. हॅलो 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 हॅलो. वेलकम बॅक. ओल्ड मिक्स सुपर खारवी आपण लाईनअप करा. ओल्ड मिक्स सुपर खारवी इथून सुरुवात. कॅप्टन ओल्ड मिक्स सुपर खारवी कर्णधार सुकस डोरलेकर आणि ओल्ड इज गोल्ड कर्णधार कमलेश डोरलेकर. आपण ही लाईनअप करा. ओल्ड मिक्स सुपर खारवी आणि ओल्ड इज गोल्ड. ओके. ओल्ड इज गोल्ड मध्ये प्रवीण बसत नाही. तू कमलेश बसतो. सपोज झाला. देवा सपोज झाला. मैत्री नाही मी केला नाही. तू कर मैत्री. म्हणूनच फोकलला आधी. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ आयोजित UPL आणि UPL मध्ये हा तिसरा दिवस. तिसऱ्या दिवसातील हा चौथा सामना. लेजंड प्रेक्षणीय सामना. लेजंड प्लेयर असतील हे सर्व जे की पहिल्या आपल्या कार्यकर्तेमध्ये
गाजवलेले असे हे प्लेयर्स सर्व. ओके, धन्यवाद विकास. या सामन्यासाठी समालोचक म्हणून विकास लाकडे आपण काम करतील. थँक्यू. आमच्या या सामन्यासाठी सरपंच म्हणून सुयोग आणि लेखपंच म्हणून सुजन काम पाहतील. सर्व क्रीडा रसिकांना सांगू इच्छितो की लेजंडचा हा सामना थोडासा वेगळ्या पद्धतीने फनी साठी खेळला जाईल. 5-5 षटकांचा सामना राहील. ओल्ड इज गोल्ड कर्णधार कमलेश डोरलेकर आणि ओल्ड मिक्स सुपर खारवी हा खरं तर प्रोफेशनल संघ आहे. अनेकदा स्पर्धांमध्ये आपण याला पाहतो. रत्नागिरीमध्ये राहणारे परंतु ज्यांनी क्रिकेटच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला, रोशन केलं, आपल्या गावचं नाव, आपल्या कुटुंबाचं नाव, असे ओल्ड मिक्स सुपर खारवी आणि पूर्णगड आणि गावडेंबेरे गावातून बिलॉंग करणारे आमच्या अंडरआर्म क्रिकेट मधले लेजंड खेळाडू ओल्ड इज गोल्ड कर्णधार कमलेश डोरलेकर. तर हा फनी आणि प्रेक्षणीय सामना पाहण्यासाठी आपण तयार आहात, कारण हा सामना राहणार आहे 5 षटकांचा. या सामन्यामध्ये अजून एक रंजकता ही आहे की आपल्याला सर्वांना माहिती आहे की या टुर्नामेंट मध्ये ही बॅटिंग लॉक आहे. लाईन, याला लॉक लाईन म्हणतात बॅट्समन साठी. ती लॉक लाईन या ठिकाणी फ्री केलेली आहे तुमच्यासाठी. त्यामुळे तुम्ही स्टेप आउट होऊन शॉट खेळू शकता. प्लस तुम्हाला हे सर्कल दिसते, तुम्हाला माहिती आहे की या सर्कलला जे एक ऑफ साइडला आणि एक ऑन साइडला लाईन गेलेली आहे त्याच्या पलीकडे चौकार आहे. परंतु या सामन्यासाठी जेवढे काही बाउंड्री लाईन दिसते तिथून बाहेर गेला की चौकार आहे. त्यामुळे हा ओपन आहे. फक्त अट एकच की बॅट तुमचा शॉट खेळताना बॅट जमिनीला लागली नाही पाहिजे. इन द सेन्स टॅप करताना बॅट जमिनीला लागली नाही पाहिजे. हे माहिती आहे पूर्वीचे क्रिकेट. त्यामुळे तुम्ही हे लेजंड क्रिकेट खेळलेलं आहात. तुमच्या काळातलं क्रिकेट आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी दाखवण्यासाठी म्हणून उत्कर्ष कला क्रीडा मंडळाने हा घाट घातलाय. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे उत्कर्ष कला क्रीडा मंडळासाठी. माझ्या बरोबर आहेत सुकास डोरलेकर कर्णधार. या तुम्हाला विनंती आहे. सुकास डोरलेकर या व्यक्तिमत्वाबद्दल काय सांगावं. रामनवमीची टुर्नामेंट म्हटली की सुकास डोरलेकर यांचं मॅनेजमेंट आलं. गेली अनेक वर्ष हे समीकरण जुळून आलेलं आहे. मागच्या काही वर्षामध्ये आता तरुण पिढी त्यामध्ये आलेली आहे. सुकास डोरलेकर रिटायर झालेले आहेत आणि हा क्रिकेटची कारकीर्द आपल्या गोलंदाजीमध्ये अंडरआर्म मध्ये गाजवत असताना तुम्ही कधी लेजंड झालात कळलंच नाही. आज ही जी सिच्युएशन आली आहे, परंतु तुमच्यातलं क्रिकेटचं प्रेम मात्र कधीच कमी झालं नाहीये. याचं गणित काय नक्की. नमस्कार योगेशजी, धन्यवाद. हे क्रिकेटचं गणित न कळण्यासारखं आहे. क्रिकेटची आवड अजूनही नसानसामध्ये आहे. क्रिकेट खेळताना, क्रिकेट पाहताना जो आनंद अजूनही तरुणपणाचा आहे असं माझ्या शरीराला वाटतं. आणि त्यामुळे आम्ही हा जो ओल्ड मिक्स सुपर खारवी संघ, माझे मित्र हितेश आडविरकर, संतोष वरवटकर आणि प्रसाद खडपे, अवी वरवटकर वगैरे ह्या सर्व मित्रांनी आम्ही हा संघ एक तयार केलेला की एक आपल्या समाजामध्ये ज्या स्पर्धा होतात, आपल्या समाजा म्हणजे पूर्णगड, गावडेंबेरे, पावस, कासारवेली, तुळसुंदे ह्या समाजामध्ये जे स्पर्धा होतात त्या स्पर्धेमध्ये आपण सहभाग घ्यायचा. सहभाग याच्यासाठी की आपण सगळे मित्र एकत्र यावं. आपण जरी मॅच जिंकलो तरी आनंदित, हारलो तरी आनंदित. म्हणून हा आमच्या म्हणजे प्रत्येक ओल्ड मिक्स सुपर खारवीच्या सर्व खेळाडूंमध्ये हा जुनून अजूनही आहे. बरोबर, धन्यवाद. धोनी यांच्याबद्दल बोलताना सर हर्षा भोगले एकदा म्हणाले होते की एज इज जस्ट नंबर. म्हणजे वय हे फक्त आकडा आहे. वय हा फक्त आकडा आहे.
एक वेळ शरीरातून प्राण जाईल, पण आपल्या या शरीरातल्या रक्तातून क्रिकेट जाणार नाही. म्हणून आज ही या ठिकाणी उपस्थित आहेत. यांच्या रक्तामध्ये भिनलेलं आहे क्रिकेट. त्यामुळे हे क्रिकेटचा एन्जॉय, ही क्रिकेटची परिभाषा त्यांच्या लाईफमध्ये एक वेगळ्या प्रकारची आहे. मला माहिती आहे हितेश आडुरेकर वन ऑफ द ग्रेटेस्ट बॅटर अंडरआर्म क्रिकेट मधला, प्रसाद खडपे आज आपल्याला माहिती आहे वन ऑफ द फायनेस्ट फिनिशर अवी असू द्यात, त्याचबरोबर शिवराज मुकेश, याबरोबर संतोष वरवटकर, हे एक अजरामर व्यक्तिमत्व आहे. हे कधी संतोष वरवटकर जेव्हा 70 वर्षाचे होतील तेव्हा तो 17 वर्षाचा राहील. आज तुमचं वय काय माहिती नाही, पण त्यांचं जो आजही हृदय आहे ते 17 वर्षाचंच आहे. म्हणून या परिपूर्ण यांच्याकडे पाहिल्यानंतर ना लाईफ मधली सगळी दुःख विसरली जातात. अशा अजरामर व्यक्तिमत्वासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. दुसरे आमचे रत्नदीप दादा, शांत व्यक्ती बघा, विरुद्ध बाजू आहेत. संतोष तिकडे हरवणारी आहे, या बाजूला शांत आहे, संयमी आहे आणि नाकासमोर चालणारं व्यक्तिमत्व आहे. परंतु त्याने सुद्धा दाखवले की लाईफ कशा पद्धतीने मॅनेज करायची, आपली नोकरी आणि सामाजिक जीवन याला कशा पद्धतीने मॅनेज करायची. म्हणून हे लेजंड आहेत. हे आपल्याला फक्त क्रिकेट नाही शिकवत, पण लाईफ मध्ये सक्सेसफुल झालेली लोक आहेत ती. म्हणून यांच्याकडून आपण प्रेरणा घ्यायची आहे, नवीन मुलांना सांगू इच्छितो. त्याचबरोबर शिवराज आणि आमचा छोटू दादा, सूर्यकांत नाही, पंकज दादा, या सर्वांसाठी म्हणजे ओल्ड मिक्स कारवी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. आणि माझ्या लेफ्ट साइडला आहेत ते आमच्या पूर्णगड आणि गावडे अंबेऱ्यातले तारे सितारे. मी इंट्रोड्यूस करत असताना जेव्हा मी तेव्हा लहान होतो, कॉमेंट्री करत असताना आज मी ईशान बद्दल बोलतो, सायू बद्दल बोलतो आणि आता राज तोडणकर बद्दल बोलतो, स्मित शिवलकर बद्दल बोलतो. पण हे सगळे आता बोलतो, फार पूर्वी एका व्यक्तिमत्वाबद्दल बोललेलो आहे. तो किंग होता, अंडरआर्म क्रिकेटचा किंग होता. हे मैदान त्याच्यासाठी बनलेलं आहे की काय, अशा पद्धतीने फलंदाजी करायचं. त्याचं नाव आहे वन अँड ओनली कमलेश डोरलेकर, अर्थात कमलू. कॅप्टनशिप हा संघ बांधताना इकडेच बांधलाय तुम्ही ना, आत्ताच्या आत्ता. प्रवीण आहे, विवेक आहे, टॅफी आहे, त्याचबरोबर पिंटे आहे. आता टॅफी पिंट्यावरूनच आलंय आणि त्या बाजूला पिंटे आहे, मध्ये आपला सुकेश आहे आणि बाकी एक उत्कृष्ट गोलंदाज आहे नागेश आहे. यांचा क्रिकेट मी पाहिलेलं आहे. रोहिदास दादा आहे, अजय आहे छोटे खानी, परंतु फिल्डिंग मध्ये मात्र बाप माणूस होता. आणि या सगळ्यांना घेऊन मुरली नाटेकर आहेत, महेश टेमकर आहेत. या मी सांगतोय ना, ही मोठी व्यक्तिमत्व. हे मिक्सअप कसं काय कराल तुम्ही सगळ्यांना? आमचा जो संघ आहे ओल्ड इज गोल्ड, हा संघ प्रवीण हरजकर, प्रणव नाटेकर, विराज हरजकर असे आम्ही खेळायला मुंबईला दिव्या येथे गेलो होतो. त्यावेळी सर्वांनी मिळून असं एक मत केलं होतं की आपण प्रेक्षणीय सामना ठेवावा. त्याबद्दल प्रवीणशी चर्चा केली. मग त्याबद्दल आपण बोलूया, कोण कोण आहेत. तर हितेशदाला फोन केला, इतर माणसांना फोन केला की आपण एक प्रेक्षणीय सामना ठेवूया. ठेवल्यानंतर जरा प्रेक्षणीय सामना बघायला पण मजा येईल. की हा प्रेक्षणीय सामना प्रवीणनी, मी सर्वांना सांगितलं असं ठेवा, की त्याने माझा मान राखला. त्यामुळे मी त्यांचे धन्यवाद देतो आणि 2 शब्द संपवतो. धन्यवाद. आपल्याला हे 2 संघ दिसतील. 5 षटकांचा सामना राहील. जास्त वेळ घेणार नाही, कारण प्रेक्षक सगळेजण फायनलची वाट पाहत आहेत. UPL पर्व आता या अंतिम क्षणांकडे जातोय. रोमांचकता वाढत गेली, परंतु हे सगळं करण्यासाठी ठरवतो आपण, पण ते प्रत्यक्षात आणण्यासाठी आर्थिक योगदानाची आवश्यकता असते. तुम्हाला हे रंगीबिरंगी सगळं काही दिसतंय, परंतु शरीरावरती रंगीबिरंगी टी शर्ट दिसत आहेत. हे टी शर्ट सुद्धा स्पॉन्सर झालेले आहेत. सौजन्य संतोष वरवटकर, महाराष्ट्र पोलीस रत्नागिरी यांच्याकडून जर्सी मिळाली आहे, ती ओल्ड मिक्स सुपर खारवी संघाला. आणि त्याचबरोबर राजेश सुधीर पात्रे, रत्नागिरी तालुका उपाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, राजेश पात्रे यांच्याकडून जी जर्सी आपल्याला पाहायला मिळते ओल्ड इज गोल्ड. या दोन्ही प्रायोजकांना मी विनंती करेन की आपण या मैदानामध्ये आपला यथोचित सन्मान दोन्ही संघाच्या वतीने करण्यात येत आहे.
संतोष वरवडकर यांचा सन्मान मंडळाचे अध्यक्ष आमच्या कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष मंगेश डोरलेकर यांच्या हस्ते शुभ हस्ते होईल. एकदा जोरदार टाळ्या संतोषजी वरवडकर यांच्यासाठी. ही जर्सी परिधान आपण जी केलेली आहात हा स्पॉन्सर केलेला संघ आहे संतोष वरवडकर यांनी. राजेश पाथरे यांच्या वतीने रवींद्र हरसकर यांना विनंती आहे की आपण हा सन्मान स्वीकारावा, बहुमान स्वीकारावा. येस डीजे थँक्यू. कारण आता आपण जाणार आहोत टॉस कडे, परंतु या टॉस कडे जात असताना सर्वांना एकदा हार्दिक शुभेच्छा देत असताना आणखी एक खुशखबर आली आहे. आपल्या या सर्व जणांचं नियोजन आयोजन पाहिलं तर मी दोन्ही कर्णधारांना विनंती करेन की उत्कर्ष कला क्रीडा मंडळाचं हे आयोजन कसं वाटलं याबद्दल तुम्ही बोलावं. त्याचबरोबर तुमच्याकडून जे आम्हाला प्रेम प्राप्त झाले की या संपूर्ण स्पर्धेसाठी ओल्ड इज गोल्ड संघ आणि ओल्ड मिक्स सुपर खारवी संघ या दोन्ही संघाकडून प्रत्येकी 1001 म्हणजे टोटल 2002 रुपयांची देणगी आलेली आहे बक्षीस स्वरूपामध्ये. एकदा जोरदार टाळ्या आपल्या सर्व मंडळाकडून या दोन्ही संघासाठी झाल्या पाहिजेत. फक्त सुकाश डोरलेकर यांनी आपलं मत व्यक्त करावं की या संपूर्ण आयोजनाबद्दल तुम्हाला काय वाटलं. हा जो UPL उत्कर्ष प्रीमियर लीग हे जे स्पर्धा चालू आहे त्या स्पर्धेसाठी आम्हाला निमंत्रित केलं ते प्रवीण माझे मित्र यांचा मी माझ्या मंडळाच्या वतीने म्हणजे माझ्या ओल्ड मिक्स सुपर खारवी संघाच्या मंडळाच्या वतीने मी जाहीर आभार मानतो. आणि आम्हाला इथे संधी दिलीत आणि हे नियोजन अप्रतिम. कारण यूट्यूबवर मी दोन दिवस मी बघायला आलो नाही पण यूट्यूबवरती मी बघतोय अप्रतिम म्हणजे पंचगिरी म्हणजे जबरदस्त. तुम्ही एक थर्ड पंच DRS जो लावला तो DRSचा पण एक निर्णय मागाशी मी एक मॅच बघत होतो नो बॉलवरून तो DRSचा निर्णय बरोबर होता. मला वाटतं सुजननी नो दिला होता इकडे होता आणि तो नो होता. मी त्यांना मी इकडे सांगत होतो नो आहे परंतु त्या बॉलरने संघाने DRS घेतला. टीव्ही पंचाने तो नो दिलाच. हा निर्णय कारण अंडरआर्म मध्ये ओव्हरआर्म मध्ये आपण डोळे झाकपणे पंचगिरी करू शकतो अंडरआर्म मध्ये नाही. तिन्ही पंच डोळे उघडून पंचगिरी करावे लागते हे आम्हाला माहिती आहे. आणि आमच्या इथे श्रीराम रामनवमीची स्पर्धा हे आमचे ओव्हरआर्मचे असतात त्याच्यामुळे तेवढा लक्ष नाही पण अंडरआर्मला लाईनला आणि हा क्रॉस लाईनचं हे एक टेन्शन हे दोन्ही पंचांना एक आणि सगळं नियोजन अप्रतिम होतं. मी ह्या मंडळाला माझ्या ओल्ड मिक्स सुपर खारवी आणि माझा प्राथमिक संघ श्रीराम क्रीडा मंडळ डोरलेकरवाडी यांच्याकडून ह्या मंडळाला माझ्याकडून आणि ओल्ड मिक्स सुपर खारवीकडून शुभेच्छा देतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. आणि अशा टुर्नामेंट पुढच्या वर्षी पुन्हा होतील. आमचं योगदान असेल ओल्ड मिक्स सुपर खारवीचं. धन्यवाद. ओके धन्यवाद. उत्कर्ष कला क्रीडा मंडळाचं आयोजन भरपूर काय बोललेत ते लाईट्स बद्दल बोललेत YouTube बद्दल बोललेत. तुम्हाला काय वाटते नाही. हा ओके तेच सेम. मला वाटलं माझ्याबद्दल बोलेल. नेव्हरदलेस चला चालू करूया नाणेफेकीसाठी. कॉल कॅप्टन ऑफ द ओल्ड मिक्स सुपर खारवी सुकाश डोरलेकर. कॅप्टन ऑफ द ओल्ड इज गोल्ड कमलेश डोरलेकर. पाच षटकांचा सामना राहील. नाणेफेक जिंकले. कोण जिंकले नाणेफेक? ओल्ड मिक्स सुपर खारवी नाणेफेक जिंकले. डिसिजन पेंडिंग आहे. बॉलिंग ओके फिल्डिंग घेतलेली आहे. फिल्डिंग कोण टॉस कोण जिंकला?
कार्ड मागितलं GRS नको घेऊ. ओके बोला बोला. ओल्ड इज गोल्ड टॉस जिंकले. ओके ओल्ड इज गोल्ड टॉस जिंकले. काय डिसिजन आहे तुमचा? डिसिजन पेंडिंग आहे. ओके चला लेट्स प्ले. ओल्ड इज गोल्ड वर्सेस ओल्ड मिक्स सुपर कारवी. ओव्हर टू यू कॉम्बॉक्स. टॉस टॉस योगेश जी टॉस डिसिजन पेंडिंग. ओके. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ आयोजित UPL तिसऱ्या दिवसातील हा सामना, चौथा सामना, प्रेक्षणीय सामना. ओल्ड इज गोल्ड विरुद्ध ओल्ड मिक्स खारवी, ओल्ड मिक्स सुपर खारवी. आणि टॉस जिंकल्यात ओल्ड मिक्स सुपर खारवी. आपला निर्णय कळवायचा लगेचच. फिल्डिंग. ओके. ओल्ड इज गोल्ड सुपर खारवी टॉस जिंकून पहिली क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय आणि फलंदाजीसाठी आमंत्रित केलं इथे ओल्ड इज गोल्ड साठी. प्रवीण 5 ओव्हर 5 बॉलर. ओके. या सामन्यासाठी जो नियम आहे म्हणजे गोलंदाजीचा तो 5 ओव्हर टाकतील. 5 षटकांचा हा सामना असेल आणि 5 बॉलर आपल्याला गोलंदाजी करणारे जे 5 गोलंदाज काढायचे आहेत. म्हणजे प्रत्येकी एक षटक आपण टाकू शकता याच्यामध्ये. लेजंड प्लेन सर्व जे आपल्या UPLचे नियम आहेत ते सर्वांसाठी खुले केले आहेत. म्हणजे जे लेजंड त्यासाठी सर्व खुले केलेले आहेत. जे मागची कीपरच्या साईडची म्हणजे बॅट्समनच्या साईडची जे मागच्या साईडची जे वन डे डिक्लेअर जो होता तोही सुद्धा या लेजंडसाठी फ्री असेल. म्हणजेच 4 धावा असतील
समोर ही 4 धावा, म्हणजे तुम्ही जिकडे चेंडू माराल सीमारेषा पार जाईल तर तुम्हाला 4 धावा मिळतील. पहिला चेंडू टाकण्यासाठी तयार नागेश, जबरदस्त गोलंदाज नागेश, बजरंग संघाचा खेळाडू नागेश नाटेकर. या सामन्यासाठी पंच असतील मेन पंच सुजन जांभरकर, लेग सुयोग हरसकर आणि थर्ड चेहरा दिसत नाही, थर्ड आयुष आंबेडकर. थँक्यू. स्कोरसाठी वृंदावन डोर्लेकर, रवींद्र हरसकर आणि कॉमेंट्रीसाठी मी स्वतः विकास लाकडे. सामन्याला सुरुवात होते. फोर्थ पंच विराज, टीव्ही अंपायर विराज हरसकर, मुकेश वरवटकर. परशुराम संघाचा हा धडाकेबाज फलंदाज, त्याला बॉल करतील नागेश नाटेकर. बजरंग संघाचा धडाकेबाज गोलंदाज जो विकेट टेकर. आपल्या कारकिर्दीमध्ये बहुतेकशे असे सामने आहेत जे त्यांनी आपल्या गोलंदाजीवरती जिंकून दिले बजरंग संघाला. ओल्मिक सुपर खारवी संघाकडून नागेश नाटेकर, त्याला फेस करेल मुकेश वरवटकर. परशुराम संघाचा धडाकेबाज फलंदाज मुकेश वरवटकर. ओहो, रचनात्मक शॉट मारण्याचा प्रयत्न होता परंतु सुजन डिसिजन डॉट बॉल. नागेश नाटेकर आणि पहिलाच डॉट चेंडू काढलेला आहे. मुकेश वरवटकर यांना काही समजलं नाहीये. पहिला चेंडू प्रयत्न. हो टॅपी यांच्याकडून थोडस गरजा क्षेत्ररक्षण, परंतु महेश टेमकर उत्कर्ष संघाचे त्यांच्याकडून हे चौकार अडवलं गेले. नागेश नाटेकर तिसरा चेंडू लागण्यासाठी तयार. पहिला चेंडू चटवला 4 धावांसाठी. पंच सुजन जांभरकर 4 धावांचे खून करतात. वैयक्तिक 4 धावांवरती खेळतात मुकेश आणि संघाचे धावसंख्या होतो 4. पिंट्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण. पिंट्या धानबा नवशक्ती अँकर आणि नवशक्ती म्हणून खेळलेले पिंट्या धानबा यांच्याकडून चांगलं क्षेत्ररक्षण. पुढील टाकण्यासाठी चेंडू टाकण्यासाठी तयार नागेश. हो आता मात्र बीट केलंय. वाईट धावांचा मागणी करतात परंतु सुजन यांनी फेटाळून लावली आहे. एक चेंडू शिल्लक या षटकातील. 4 धावा फक्त झालेत या षटकामध्ये. चांगले गोलंदाजी म्हणता येईल नागेश नाटेकर यांच्याकडून. मुकेश बीट झालेत. 5वा चेंडू हे निर्धाव आणि आपल्या एका षटकामध्ये फक्त 4 धावा दिलेत नागेश लाकडे यांनी, नागेश नाटेकर यांनी. ओव्हर झाली. दुसरा षटक टाकण्यासाठी प्रवीण हरसकर. उत्कर्ष संघाचा धडाकेबाज गोलंदाज फलंदाज क्षेत्ररक्षक म्हणा ऑलराऊंडर असा प्रवीण हरसकर, ज्याने आपल्या कारकिर्दीमध्ये उत्कर्ष संघाला भरपूर असे विजय मिळवून दिलेत, ज्याच्या कारकिर्दीमध्ये उत्कर्ष संघाने भरपूर असे सामने जिंकले. प्रवीण पहिला चेंडू निर्धाव चेंडू. सुकास यांना काही समजलेला नाहीये. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न होता. हाही चेंडू निर्धाव. म्हणूनच प्रवीण हरसकर यांचं नाव नेहमी घेतलं जातं. प्रवीण हरसकर यासाठीच निवडले जातात. हाही चेंडू निर्धाव. सलग 3 चेंडू निर्धाव. प्रवीण हरसकर फेस करतील सुकास डोर्लेकर. श्रीराम संघाचा धडाकेबाज फलंदाज गोलंदाज वो सलामीला आला होता. 4 चेंडू सलग निर्धाव. क्या बात है प्रवीण हरसकर. हा हो गचा क्षेत्ररक्षण पिंट्या धनबा यांच्याकडून आणि 4 धावा मिळतात या ठिकाणी. एक बॉल शिल्लक. संघाची धावसंख्या होते 8. हा चेंडू निर्धाव. यापुढे समालोचन करतील प्रयाग शिरगावकर. उत्कर्ष प्रीमियर लीग शिवजयंती उत्सवानिमित्त हा प्रत्यक्ष एक विशेष सामना, प्रेक्षणीय सामना आपल्या समोर चालू आहे. तो म्हणजे ओल्ड इज गोल्ड विरुद्ध
ओल्ड मिक्स सुपर खारवी सर्व वयाने जरी ओल्ड असले तरी क्रिकेटच्या माध्यमातून अजूनपर्यंत तरुण असलेले सर्व खेळाडू, मी या संघाचा खेळाडू आहे, थोडासा उशीर झाला पण मी सपोर्ट करेन पूर्णपणे माझ्या संघाला. चांगला चेंडू, गोलंदाज कमलेश कर्णधार स्वतः ओल्ड इज गोल्डचा, समोर मुकेश एक धडाडीचा फलंदाज, नामवंत फलंदाज होता आणि या ठिकाणी पहिला धक्का मिळतोय सुपर खारवी संघाला आणि बाद होतो तो मुकेश. चांगल्या पद्धतीने हा सामना या ठिकाणी उपलब्ध करून दिला उत्कर्ष कला क्रीडा मंडळ महिला मंडळ यांनी. तरी सर्वांचे आमच्या या सर्व ओल्ड प्लेअर कडून आम्ही आभारी आहोत. आम्हालाही व्यासपीठ तुम्ही हे मैदान तुम्ही उपलब्ध करून दिल्याबद्दल. आणि 4 धावा दरम्यान सुकाशच्या बॅट मधून निघालेला हा चौकार. पुन्हा एकदा फुलटॉस पद्धतीचा चेंडू पुरेपूर फायदा घेतो चौकारांसाठी. सुकेश या ठिकाणी दुसरा सुकेश या ठिकाणी क्षेत्ररक्षण करत नाही आणि सीमा पार जातो चेंडू चौकारांसाठी. कमलेश यांचा पुढचा चेंडू चांगल्या पद्धतीचा चेंडू तितकाच अपील करतो सुकाश वाईट चेंडूसाठी, परंतु सरपंच सुजन टाळतोय, निर्धाव जातो चेंडू. पुढील चेंडू टाकतोय कमलेश आपल्या संघासाठी. दरम्यान शेवटचा चेंडू षटकातील फुल टॉस चेंडू तितकाच चांगला फटका, तितकाच चांगलं क्षेत्ररक्षण करतोय पिंट्या प्रणव धानबा आणि या ठिकाणी षटक संपतंय. दरम्यान 2 षटकाखेर धावसंख्या होते, 3 षटकाखेर धावसंख्या होते 16. काहीतरी करावं लागेल या ठिकाणी सुपर खारवी संघाला. या षटकामध्ये अजून 2 षटकं शिल्लक आहेत. या 2 षटकामध्ये आपल्याला चांगली धावसंख्या उपलब्ध केली तरच या सामन्याला तुम्ही रंगत आणू शकता. आणि तितकं चांगलं लक्ष जर तुम्ही समोरच्या संघावर ठेवलं तर त्यांनाही ते फेस करायला चांगल्या पद्धतीने मजा येईल. बघूया प्रणव दानबा पुढील षटक घेऊन आलाय, समोर आहेत शिवराज. चांगला फटका होता, पंचांचा निर्णय नो चेंडू. अवंतर धावेत भर, 1 धावेने धावसंख्या वाढते. शिवराज फुलटॉस चेंडू, परंतु या ठिकाणी पंचांचा निर्णय येतो वाईड. अवंतर 1 धाव. प्रणव यांना काही अजून लय सापडत नाहीये, सापडेल अजून आपल्याला 6 चेंडू टाकायचे. प्रणव यांचा पुढचा चेंडू, प्रणव यांचा चांगला चेंडू होता, नो चेंडू. तितका चांगला फटका चौकारांसाठी 5 धावा मिळत आहेत सुपर खारवी संघाला. पण सुपर खारवी संघ या ठिकाणी थंडपणे पडलेला दिसतोय. जर तुम्ही टाळ्या नाही वाजवल्या, त्याला प्रोत्साहित नाही केलं तर तो अजूनही चौकार मारू शकणार नाही. त्याला जरा जोश द्या तुम्ही शिवराजला. प्रत्येक फटका तो चौकारासाठीच पाठवेल अशा पद्धतीने तुम्ही जर जोश दिलात तर तो चौकार जरूर मारेल. प्रणय दानबा पुढील चेंडू, चांगला चेंडू, तितका चांगला फटका, पुन्हा जातो चौकार. बघितलं, मी सांगितलं होतं तुम्हाला जर तुम्ही त्याला सपोर्ट केला तर तो चौकार नक्की मारेल. सलग चौकार खेळतोय शिवराज. प्रणव यांचा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा नो चेंडू, परंतु हा फटका मात्र चुकलाय. फक्त नोची 1 धाव मिळेल या ठिकाणी. पुन्हा एकदा जबरदस्त फटका चौकारांसाठी. पुढील चेंडू प्रणय, पुन्हा एकदा नो चेंडू. तितकं चांगलं क्षेत्ररक्षण करतो या ठिकाणी टॅपी. चौकार वाचवलाय आपल्या संघासाठी. प्रणय 2च चेंडू झालेत आपले या ठिकाणी. चांगला फटका, चौकार, सलग चौकार खेळतो शिवराज. आणि या ठिकाणी षटकार घेतोय शिवराज आणि बाद होतोय. धक्का मिळतोय सुपर खारवी संघाला. डीजे
शिवराजची जागा घेण्यासाठी गेलेत हितेश आडविरकर, एक नामवंत खेळाडू. आपल्या PWD डिपार्टमेंट कडून सीझन प्लेअर हितेश आडविरकर या ठिकाणी अंडर आर्म साठी आपल्या सुपर खारवी संघाला कोणतं योगदान देतोय बघूया. हितेश आडविरकर रत्नागिरी जिल्हा PWD डिपार्टमेंट कडून खेळतो. हा नामवंत खेळाडू हितेश आडविरकर या ठिकाणी सुपर खारवी संघाकडून मिक्स खारवी संघाकडून खेळतोय. प्रणय यांचा चेंडू चांगल्या पद्धतीने तटवलाय, निर्धाव जातोय चेंडू, पुढील चेंडू टाकतोय प्रणय. हितेसाठी फुल टॉस पद्धतीचा चेंडू त्या प्रकारे चांगला झेल या ठिकाणी होतोय. हितेश बाद होतोय, चांगला झेल करतोय. टॅपी विथ महेश नाटेकर, सॉरी महेश टेमकर, चांगला झेल टिपला आणि या ठिकाणी हितेश सारखा खेळाडू, उत्तम खेळाडू बाद झालाय. स्कोर होतोय 37. हितेश यांची जागा घेण्यासाठी गेले पुन्हा एकदा त्याच पद्धतीने अंडर आर्मचे बादशाह ज्यांना ओळखलं जातं असे सूर्यकांत धानबा, नवशक्ती संघाकडून सूर्यकांत धानबा खेळायचे, चांगल्या पद्धतीने खेळत होते. यावेळी बघूया सुपर मिक्स खारवी संघाकडून कोणतं योगदान देतात. सुकास स्ट्राईकला सुकास, षटक टाकतायत सुकेश आंबेरकर. चांगला चेंडू, चांगला फटका, चांगलं क्षेत्ररक्षण प्रवीण यांच्याकडून. सुकेश यांचा पुढचा चेंडू, चांगला चेंडू, लेग आउटस्विंग करतोय सुकेश. सुकास यांना काय समजलेला नाही. फुलटॉस चेंडू, या ठिकाणी फायदा मात्र घेऊ शकत नाही सुकास. निर्धाव जातोय चेंडू, नो चेंडू. अवांतर एक धाव, 4 मागेही 4 आहेत. 22 स्वरूपात 4 धावा आणि अशा एकूण 5 धावा या ठिकाणी मिळत आहेत सुपर खारवी संघाला. सुकेश पुढचा चेंडू पुन्हा एकदा तटवतोय आणि या ठिकाणी बाद होतोय. कर्णधार सुकास, अविनाश त्यांची जागा घेण्यासाठी गेलेत अविनाश. धावसंख्या होते 42. शेवटचा चेंडू सुकेश यांच्या षटकातील आणि फलंदाज बाद. बोल्ड होतोय अविनाश. दरम्यान 5 षटक संपतायत. षटकाकडे धावसंख्या होते 42. 43 धावांचं आव्हान ठेवले ते ओल्ड इज गोल्ड या संघासमोर सुपर मिक्स खारवी संघाने. बघूया ओल्ड इज गोल्ड संघ कोणत्या पद्धतीने हे लक्ष पेलतय. डीजे पहिले इनिंगच्या समाप्तीनंतर समोर टार्गेट ठेवले होते. 43 धावांचं टार्गेट ठेवलंय. चालू सामना संपल्यानंतर लगेचच फायनलचा सामना खेळवला जाईल. चालू सामना संपल्यानंतर लगेचच फायनलचा सामना खेळवला जाईल. तर दोन्ही संघाच्या संघ मालकाने आपापले संघ मैदानाकडे रवाना करा. चालू सामना संपल्यानंतर लगेचच फायनलचा सामना खेळवला जाईल. दोन्ही संघाच्या संघनायकाने आपापले खेळाडू घेऊन ताबडतोब मैदानाकडे येण्याची कृपा करा. धावांचा पाठलाग करताना ओल्ड इज गोल्ड संघाकडून उत्कर्ष संघाचे माजी खेळाडू आणि लेजंड आपल्या कारकिर्दीमध्ये आपल्या उत्कर्ष संघाला बहुतेक विजय मिळवून दिलेले असे ओरमचे बादशाह दोन्हीही मी स्वतः पाहिलेले आहे. मुरलीधर नाटेकर आणि महेश टेमकर. ओरमचे बादशाह बांधाच्या पलीकडे 6 मारणारे दोघेही फलंदाज. सामना चालू करायचा पंच सुजन जांभरकर. हॅलो बर
चांडीसगड संघाकडून दोन्ही सलामीवीर महेशदादा टेमकर आणि मुरलीदादा नाटेकर महाराष्ट्र पोलीस खात्यात दोन्ही कार्यरत असलेले असे सलामीवीर आणि उत्कर्ष संघाचे माजी खेळाडू 43 धावांचा पाठलाग करताना मैदानात उतरलेत. स्ट्राईक करतील, स्ट्राईकला येते मुरलीदादा नाटेकर, नॉन स्ट्राईकला येते महेशदादा टेमकर. सुपर खारवे संघाकडून पहिल्या षटक घेऊन येतील हितेश अडविरकर. स्ट्रॅटेजी मुकेश वरवडकर त्यांना थोडंसं कान मंत्र देताना की कशा प्रकारे गोलंदाजी केली पाहिजे, तर कारण त्यांना अनुभव आहे की हा फलंदाज कसा खेळतो, कुठे खेळतो, कुठल्या पद्धतीने चौकार मारू शकतो, शॉट मारू शकतो, कुठे धावा आपल्या संघासाठी मिळवून देऊ शकतो, त्यासाठी कान मंत्र देताना मुकेश वरवडकर पहिल्या षटक टाकतील. हितेश अडविरकर त्यांना फेस करतील मुरलीधर नाटेकर. आपल्या पहिल्या षटकातील चेंडू टाकण्यासाठी तयार हितेश अडविरकर. पहिल्या षटकातील पहिला चेंडू फेस करतील मुरलीदादा. ओ पहिल्याच षटकावरती बीट झालेत. मुरलीदादा त्यांना काही समजला नाहीये. हा चेंडू निर्धाव पद्धतीचा चेंडू. दुसरा चेंडू टाकण्यासाठी तयार. हाही निर्धाव पद्धतीचा चेंडू. मुरलीदादा यांना काही समजला नाहीये. दोन चेंडू निर्धाव. आपल्या 43 धावांचा पाठलाग करायचा असेल तर धाव संख्या उभारणे जरुरी आहे. आपण कुठेही चेंडू पेलवा 4 धाव मिळतील. आता मात्र 4 धाव मिळाल्यात. तिसऱ्या चेंडूवरती 4 धाव मिळत आहेत. हितेश अडविरकर पुन्हा टाकण्यासाठी तयार. फेस करतील मुरलीदादा. पुन्हा एकदा गचा क्षेत्ररक्षण आणि 4 धावा मिळत आहेत. संघाची धावसंख्या होते 8. विजय मुरलीधर नाटेकर बाद होता. झेल बाद आउट झालेत. वैयक्तिक 8 धावा केलेल्या आहेत नाटेकरांनी. त्यांची जागा करण्यासाठी गेले अजय तारिये जो उत्कर्ष संघाचे धडाकेबाज गोलंदाज, फलंदाज, ऑलराऊंडर, विकेट किपर सर्व काही उत्कर्ष संघाचा अजय तारिये फलंदाजीसाठी गेलाय. फेस करते. पाहूया आपल्या संघासाठी किती धावा मिळवून देते. पहिलाच निर्धाव. षटक संपते. दुसरं षटक घेऊन बँकेडीचे दुसरं षटक घेऊन येतो मुकेश वरवडकर. फेस करतील महेशदादा टेमकर. पहिला चेंडू बीट होत आहेत महेशदादा टेमकर. मुकेश खरोखरच आपल्या कारकिर्दीला अनुभव कामी होतोय. पहिलाच चेंडू निर्धाव केलाय. दुसरा चेंडू टाकण्यासाठी तयार मुकेश. 4 धावा मिळत आहे. लेगच्या दिशेने चटकलेला चेंडू. 4 धावांसाठी सुजन जांभरकर 4 धावांची खून करतात. तिसरा चेंडू टाकण्यासाठी तयार. थँक्यू विजय. फेस करतील महेशदादा. लेग स्पिन आणि क्लीन बोल्ड.
जबरदस्त असा क्लीन बोल्ड म्हणतात मुकेश यांचा. महेश दादांना काही समजलं नाहीये आणि क्लीन बोल्ड होत आहेत वैयक्तिक 4 धावांवरती. आता मात्र जातो फलंदाजीला टॅपू रुपेश लाकडे, बजरंग संघाचा धडाकेबाज फलंदाज, ज्याने आपल्या कारकिर्दीमध्ये बजरंग संघाला बहुतेक सामने जिंकून दिले असा रुपेश लाकडे. या मैदानावरती हे त्याचाच ग्राउंड आहे जो बहुतेक सलग 5 वेळा जी टुर्नामेंट जिंकली होती या मैदानावरती बजरंग संघाने, आणि त्यामध्ये असं सिंहाचा वाटा या रुपेश लाकडेचा. असा फलंदाज रुपेश लाकडे फलंदाजीसाठी तयार, पहिला चेंडू खेळण्यासाठी तयार. पाहूया मुकेश वरवटकर, वाईट चेंडू सुजन जांभळकर दर्शक वाईटचे खून करतील. धावसंख्या 1 ने वाढते, धावसंख्या होते 13, 2 गडी बाद 13. रुपेश लाकडे पुन्हा एकदा तयार. ज्याप्रमाणे बजरंग संघाला आपल्या जे विजय जसा जिंकून दिला होता त्याचप्रमाणे इथे आपले कार्यकर्ते आपल्या करावे लागेल, कार्य आपल्या करावं लागेल, तरच आपल्याला विजय खेचून काढता येईल. रुपेश पुन्हा तयार, चटवलेला चांगला चढवला 4 धावांसाठी. त्यावेळेस पंच होते परंतु आता मात्र पंच नाहीये, तरी हा चौकार ठोकतोय रुपेश लाकडे. पुन्हा एकदा तयार, रचनात्मक शॉट आणि 4 धावा, रिव्हर्स स्वीप खेळलाय. काय सुंदर रचनात्मक शॉट. 4 धावांसाठी एक चेंडू शिल्लक या षटकातील मुकेशचा. क्लीन बोल्ड होत आहेत रुपेश. खरोखरच चांगले गोलंदाजी मुकेश परशुराम संघाचा मुकेश वरवटकर, ज्याप्रमाणे पहिल्यांदा आपल्या कारकिर्दीमध्ये करत आहे त्याचप्रमाणे आत्ताही तशीच अगदी कामगिरी करून दाखवली आपल्या संघासाठी. 2 गडी गारद केलेत आपल्या संघासाठी. धावसंख्या होते 21, 3 गडी बाद 21. 18 बॉल 22 धावांची आवश्यकता जिंकण्यासाठी, हा सामना जिंकण्यासाठी. 18 बॉल 22. विवेक रुपेश लाकड्याची जागी घेण्यासाठी आला विवेक हरसकर. त्रिमूर्ती संघाचा हा धडाकेबाज फलंदाज विवेक हरसकर आणि फेस करेल उत्कर्ष संघाचा अजय तारिये. आणि क्या कवर ड्राइव खेला है भाई अजय तारिये, मान गए भाई. ओल्ड इज गोल्ड, एज इज जस्ट नंबर. ये आपने दिखा दिया अभी, आपके शॉट ने कमाल की शॉट आपने खेली. अभी सुकास फेस करेंगे अजय तारिये जो कि उत्कर्ष संघ के बहुत ही बेहतरीन बल्लेबाज. अभी भी अपना डिसीजन बताना है सुयोग हरसकर. शॉर्ट रन, बहुत ही बेहतरीन शॉट खेला था मगर बैट ग्राउंड को टच हो गई, इसके लिए शॉर्ट रन दिया गया है अंपायर सुयोग हरस के द्वारा. नो बॉल, बाल बच गए यहां पर अजय तारिये. क्लीन बोल्ड हो तो मगर नो बॉल ने आपको बचा दिया. सुकास डोरलेकर, मैच जीतना है तो नो बॉल पे अपने को कंट्रोल करना पड़ेगा. फिर अजय तारिये, ये जो कमाल का बैट्समैन है, ये कवर ड्राइव बेहतरीन खेलता है. आप कहां पे भी इनको बॉल डालिए, कवर ड्राइव हो गया, मिड विकेट हो गया. जबरदस्त खेल रहे हैं अजय तारिये जो कि उत्कर्ष संघ के बेहतरीन बल्लेबाज है. आपने कारकिर्द में उत्कर्ष को बहुत बार विन किया है अजय तारिये ने, जो कि चौकर कवर ड्राइव पे लगाइए, वहां पे फील्डर लगाइए भाई, नहीं तो आप ये सामना गवाएंगे. यही तो सुजन जांबरकर के द्वारा ये नो बॉल और ये 4 रन की ये दर्शा रहे. 39 स्कोर हो गया है. लॉस ऑफ 3 विकेट्स.
अजय जो कि बेहतरीन फील्ड बल्लेबाज है, ये अभी रिस्पेक्ट दिया है सुकास। एक बॉल अभी भी शेष है। एक बॉल आहे. नो बॉल गेला एक. नो बॉल बाउंड्री गेली. 39. हॅलो, अरे तू ठेव येऊन. किती हवे आहेत? 12 बॉल में 4 रनों की जरूरत है। क्या यहाँ पे अजय तारिये बैटिंग की है, जो कि कवर ड्राइव बार बार कवर ड्राइव खेल रहे हैं। और अभी विवेक हरेस्कर जो कि त्रिमूर्त के बेहतरीन बल्लेबाज खेला है, ये गचा मुकेश के द्वारा, और ये 4 रनों के लिए गेंद गई है। ओल्ड इज गोल्ड, विन बाय 5 विकेट्स। थँक्यू दोन संघाचे मंडळाच्या वतीने जाहीर आभार. दोन्ही संघाचे मंडळाच्या वतीने इथे जाहीर आभार. आता लगेचच फायनलच्या राऊंडला इथे सुरुवात केली जात आहे. विष्णू स्मृती पूर्णगड वर्सेस महाकाली स्पोर्ट्स अडीर. तर दोन्ही संघाच्या संघमालकाने आपले खेळाडू घेऊन ताबडतोब मैदानाच्या दिशेने या. इस मैच के मैन ऑफ द मैच उत्कर्ष संघ का धड़केबाज फलंदाज अजय तारिये, जो कि मैन ऑफ द मैच सिलेक्टेड हुआ है। अजय तारिये मैन ऑफ द मैच, बहुत ही बेहतरीन बल्लेबाजी की है। मिलेगा मिलेगा, जो तुम दर्शा रहे हो मिलेगा आपको। और ये आपको अवार्ड करेंगे विराज हरेस्कर। मैन ऑफ द मैच अजय तारिये, उत्कर्ष संघ के धड़केबाज, गोलंदाज, फलंदाज, क्षेत्र रक्षक, इनके कारकिर्द में उत्कर्ष संघ ने बहुत से मैसेज विन किए हैं। अजय तारिये हाँ मिलेगा मिलेगा, जो आप सोच रहे हो वो भी मिलेगा आपको। अगरबत्ती, धूप, कपूर सब आपको फ्री मिलेगा। अगर उनका मन होगा तो हम लोग से बोलने से कुछ नहीं होगा। अजय तारिये का मन होना चाहिए। फ्री मध्ये कुछ भी नहीं मिलेगा वहां से। दोन्ही संघाच्या खेळाडूंनी ताबडतोब लाईनअप करून घ्यायचा आहे. फायनलचा सामना तर लगेचच चालू होतोय, तरी दोन्ही संघाच्या खेळाडूंनी ताबडतोब लाईनअप करून घ्यायचा आहे. थँक्यू. दरम्यान पुन्हा एकदा मी लकी ड्रॉ कडे वळतोय. लकी ड्रॉ फायनल नाही बघत. दोन्ही संघाच्या खेळाडूंनी कृपया लाईनअप करून घ्यायचा आहे. आता लगेचच फायनलचा सामना खेळवण्यात येणार आहे. दरम्यान मी लकी ड्रॉ कडे वळतो. टॅपी प्रणय, टॅपी प्लीज स्टेजवरती यायचं आहे. प्रणय लकी ड्रॉ कडे वळतो. कुकर 2, कुकर साठी 2 चिट्ट्या काढण्यात येत आहेत. रुपेश लाकडे आणि प्रणय धानबा काढतील. पहिली चिठ्ठी कुकर साठी आशिष शिरोडकर रेड्डी, आशिष शिरोडकर रेड्डी. गुंजन कांबळी मुंबई, गुंजन कांबळी मुंबई. धन्यवाद टॅपी आणि प्रणय, खूप खूप आभार.
संघाच्या उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावरती हजर राहा. ओळख प्रवेशासाठी मैदानावर येण्याची कृपा करावी. उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावर येण्याची कृपा करावी. महेश टेपकर, मुरलीधर नाटेकर, आपण कुठे असाल तर ताबडतोब या. नीलकंठ नाटेकर, त्याचबरोबर उत्कर्ष क्रिकेट क्लब या सर्वांनी आपल्या हजर राहायचं इथे, कारण लाईनमनची चोख कामगिरी पार पाडायची, कारण हा फायनलचा सामना असल्या कारणाने लाईनमन म्हणून आपली गरज भासणार आहे. त्यासाठी आपण हजर राहायचं इथे. उत्कर्ष क्रिकेट क्लब ओम नाटेकर, ओम नाटेकर,
दोन्ही संघांनी कृपया लाईनअप करून घ्यायचं आहे. स्पर्धेसाठी देण्यात आली आहेत. त्याचबरोबर गार्गी प्रमोद धानबा उत्कृष्ट फलंदाज कूलर गार्गी प्रमोद धानबा यांच्याकडून कूलर उत्कृष्ट फलंदाज यासाठी पारितोषिक म्हणून देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आकाश भाटकर सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आकाश भाटकर स्पोर्ट शूज उत्कृष्ट क्षेत्ररक्षणासाठी स्पोर्ट शूज आकाश भाटकर यांच्याकडून देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हिबा असद सोलकर मालिकावीरसाठी स्मार्ट टीव्ही हिबा असद सोलकर मालिकावीरसाठी स्मार्ट टीव्ही यांचे स्पॉन्सर आहेत हिबा असद सोलकर. त्याचबरोबर मतीन हातोडकर सामनावीरसाठी टी शर्ट जे प्रत्येक सामन्यासाठी जे टी शर्ट आपण सामनावीरसाठी जे देतो त्यांचे स्पॉन्सर केला आहे मतीन हातोडकर. त्याचबरोबर ताबिश गावखडकर प्रथम विजेता व द्वितीय विजेता चषक जे दिले प्रथम व द्वितीय विजेता चषक ताबिश गावखडकर यांच्याकडून देण्यात आलेला आहे. हॅलो. त्याचबरोबर कैलास कला क्रीडा मंडळातील सर्व सभासदांनी कृपया मैदानावर येण्याची कृपा करावी ओळख परेडसाठी. कैलासवासी कुमार मानस आडविरकर यांच्या स्मरणार्थ मैत्री ग्रुप पूर्णगड उत्कृष्ट गोलंदाजसाठी स्मार्ट वॉच देण्यात आलेला आहे. हॅलो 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 हॅलो. तरी या सर्व देणगीदारांचे आम्ही आभारी आहोत. धन्यवाद. हॅलो हॅलो हॅलो. सुस्वागतम शुभस्य स्वागतम. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ श्रीकृष्णनगर पूर्णगड आयोजित शिवजन्मोत्सवानिमित्त क्रिकेट स्पर्धा भव्य दिव्य अंडरम क्रिकेट स्पर्धा ज्याचं नाव आहे UPL पर्व 2 मध्ये मी योगेश खडपे आपणा सर्वांचं अगदी शेवटच्या क्षणाला अंतिम वेळेला मी सर्वांचं हार्दिक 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 स्वागत करीत आहे. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या स्पर्धेमध्ये 2 शेवटचे अंतिम संघ आपल्याला मिळालेले आहेत. टीम विष्णू स्मृती गेल्या वर्षीचा डिफेंडिंग चॅम्पियन आणि त्यांना चॅलेंज देण्यासाठी आलाय या वर्षी प्रथमच रोहित पवार यांचा संघ टीम महाकाली अडिवरे. थोडासा ऐकू दे. क्रीडा रसिकांकडे मी जाणार आहे जोपर्यंत हे सगळं होईल मॅनेज करा तोपर्यंत. कारण गेल्या वर्षी मी प्रश्न विचारला होता. विष्णू स्मृती अंतिम फेरीमध्ये या वर्षी 2 वेळेला आलेला आहे. आपल्याला कोण सपोर्ट करायचा आहे विष्णू स्मृती की केतनचा महाकाली अडुरे. इकडे जातो चला तुम्हाला काय वाटतंय ईशान मारणार की केतन मारणार. ईशान मारणार. तुम्हाला काय वाटतंय कोण मारणार. नाही काय सांगू
सांगू शकत नाही. ओके, तुमचं काय आपका क्या मत है कि ईशान इस बार भी विष्णु स्मृति जीतेगी कि महाकाली जीतेगी? ईशान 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 जितेगा. ओके, फॅन फॉलोइंग ईशानचं भरपूर आहे, इकडे पोहोचू शकत नाहीये, पण तरी पण मी जाणार आहे तुमच्याकडे. हा, तर तुम्ही आवाज करायचा आहे विष्णू स्मृती ईशान की आमचा केतन आणि सुदीक्ष कोणाला सपोर्ट करताय? काही लोक सुदीक्ष बोलतायत. वेल डन. तुम्ही कोणाला सपोर्ट करणार? अरे हे बोलण्यासाठी घाबरला तर पोरगी काय पटवणार यार तुम्ही मग. ओके, लेफ्ट साइडला जातोय आणि ज्याने आमच्या या टुर्नामेंटला 4 चांद लावलेत ते सर्व क्रीडा रसिक. यामध्ये आम्हाला सर्वात मोलाचा सहकार्य मिळतं तो आमचा महिला वर्ग. एकदा जोरदार टाळ्या या महिला वर्गासाठी झाल्या पाहिजेत. यत्र नारे पूज्यते असं म्हणतात की महिलांना देवीचं स्वरूप म्हणून दिलं जातं. उत्कर्षमध्ये या कला क्रीडामध्ये तुम्हाला आनंद आलाय का? हो, खूप आनंद आलाय. क्रिकेट स्पर्धा अतिशय सुंदर आहे. यावर्षी ईशान तुमच्या टीमचं म्हणून तू ईशान सांगायचं नाही, हा गेम बघून बोलायचं की ईशान यावर्षी आहे परत एकदा, पण त्याला टफ करण्यासाठी केतन आणि उदू आहे. उदू यावर्षी ज्या फॉर्म मध्ये आहे, तुला काय वाटतंय? कोणी किती फॉर्म मध्ये असू दे, ईशांत ऑलवेज टॉप असतो. बापरे, एवढी फॅन फॉलोइंग आहे. म्हणून मी नेहमी म्हणतो की रत्नागिरी डिस्ट्रिक्ट मध्ये काही छोटे म्हणजे कमी प्रमाणात खेळाडू आहेत ज्यांनी अंडरआर्म क्रिकेटमध्ये आपल्या नावाचा दबदबा केलाय. आज जर बॅटिंग वाईज बोललं गेलं तर स्मिथ शिवलकर आहे, राजा आहे प्रथमेश सूद फ्रॉम राजापूर, आणि त्यांना तोड टक्कर देणारा आमच्या खारवी समाजाची शान आहे ईशान अडुरेकर. एकदा जोरदार टाळ्या त्याच्यासाठी सुद्धा झाल्या पाहिजेत. धावत धावत जातोय मी, मला तर फॉलो करता आलं तर बरं होईल. नेव्हर द लेस. झाले का तयारी? ओके, वेल डन बॉयज. एकदा फिर एक बार कला क्रीडा मंडळ, उत्कर्ष कला क्रीडा मंडळासाठी एकदा जोरात टाळ्या होऊन जाऊ द्यात. ओळख परेड चालू होतोय. आमचे होळेकर, विष्णू नाटेकर, संदीप आंबेडकर, जानू लाकडे, गोपाळ दादा हरजकर, मंगेश खडपे, नारायण हरजकर, आणि आमचा नारायण हरजकर हे सचिव आहेत आमच्या मंडळाचे. सुकेश आंबेडकर हे सचिव आहेत. ओके, या मंडळाचे उत्कर्ष कला क्रीडा मंडळाचे आणि अध्यक्ष आमचे अध्यक्ष आणि या मंडळाचे सर्व मंगेश चोरलेकर यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ही ओळख परेड होते. स्टार्ट फ्रॉम द रोहिदास दादा, हे आमच्या या विष्णू स्मृतीचे बॅकबोन आहेत. विक्रम, तुझ्यासाठी बोलावं वाटतं. विक्रम, पप्पांच्या स्मृती निमित्त जे आमचे मामा आहेत त्यामुळे कुठेतरी इमोशनल टच आहे माझा सुद्धा, पण मी कधी बायस नसतो. कॉमेंट्रीमध्ये दोघांनाही सपोर्ट सेम राहणार आहे. सलग 2 वेळेला फायनल मध्ये कसं वाटतंय? खूप छान वाटतंय. ओके, म्हणजे पप्पांची खूप आठवण येते आणि ते जर आता असते तर. ओके, विष्णू स्मृती पप्पांची आठवण काढून थोडे इमोशनल झालेत कारण या नावाने खेळला गेलाय आणि विष्णू डोरलेकर हे मोठं नाव आहे. फायनल टप्पा व्हायला पाहिजे. ओके, फायनल टफ व्हायला पाहिजे आणि त्यासाठीच मी तुमच्याकडे येणार आहे. फायनल टफ व्हायला पाहिजे. कधी कधी अपेक्षा ज्या बाजूने असतात ना, पाण्याचा प्रवाह ज्या बाजूने जाणार आहे त्या पाण्याच्या प्रवाहाला तोडणारा असा आपला समाज, ज्याचं नाव आहे खारवी समाज. कारण इतर लोक हे पाण्याच्या वेगाच्या प्रवाहाच्या बाजूने पोहत असतात. आपला समाज आहे जो या प्रवाहाच्या विरुद्ध बाजूने पोहणार आहे. बरोबर, म्हणून दर्यावर्दी में शान जिसका नाम है खारवी समाज. बरोबर, आणि केतन सारंग हा आमचा तारा आहे. सगळेजण ईशान म्हणतायत, त्याच्यावरती फोकस आहे. बाजी मारून पतली गल्ली से निकलने का काम तेरे को करना पड़ेगा भाई. कितना कॉन्फिडन्स है अपने टीम के बारे में? आतापर्यंत माझ्या टीमने चांगला परफॉर्मन्स केलाय. फायनल मध्ये पण चांगलाच करण्याचा प्रयत्न करू. वेल डन. काल मी या स्पॉटला होतो तेव्हा उदूवरती नाराज झालो होतो. मी प्रत्येक खेळाडूशी इमोशनल टच आहे माझा.
तुझ्याशी पण काल मी बोललो की तुझा परफॉर्मन्स कसा होतोय वगैरे, तसंच ईशानशी नेहमी बोलत असतो. उदू मला काल नाराजमध्ये काय उत्तर नाही दिलं, परंतु बॅटने आज उत्तर दिलं उदूने. मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार देण्यासाठी मी स्वतः त्याला गेलो तेव्हा बोललो सेम सिच्युएशन फायनलमध्ये राहणार का, बघू म्हणालाय. कॉन्फिडन्स लेवल तेवढी राहील का उदूची? राहील नक्कीच राहील. ओके अजून जाणार आहे आमचे रोहित दादा पवार. या माणसाला ना इंट्रोड्यूस केलंय उत्कर्ष कला क्रीडा मंडळाने. ही संधी दिली आहे ना, आडिवरेचा हा तारा आहे. कारण क्रिकेटचे फॅन कमी असतात, क्रिकेटवरती प्रेम करणारे फार कमी असतात, त्यापैकी एक आहे रोहित पवार. तुम्ही टुर्नामेंट कुठलीही घ्या, राजापूर तालुक्यामध्ये टुर्नामेंट कुठलीही घ्या, एक संघ असा असतो ज्याला स्पॉन्सरशिप रोहित पवारने केलेली असते. हा बरोबर, कोणतीही टुर्नामेंट घ्या, एवढं प्रेम आहे. तर हा संघ तुमचा पहिल्यांदा तुम्ही बांधलात. जेव्हा ऑक्शन होतं तेव्हाच तुम्हाला मी बोललो होतो की इंटेलिजंट तुम्ही टीम निवडली आहे. ते आज सार्थक झालंय का? हो नक्की. या टुर्नामेंटच्या आयोजन विषयी काय वाटतं, या मंडळाविषयी काय वाटतं तुम्हाला? सुंदर नियोजन, आयोजन सुंदर आहे. खूप अप्रतिम निर्णय इथे घेतले जातात. समालोचन म्हटलं तर आपल्याला काय ऑप्शनच नाही आपल्याला. नक्की थँक्यू. पर्याय ठेवायचाच नाही कधीच. ओके, जातोय मी मॅन ऑफ द मोमेंट. जो आजच्या आकाशामध्ये चमचमणारा तारा असेल तो ध्रुव तारा कुठेतरी आपल्याला दिसतो. आज या मैदानावरती राधाकृष्ण रंगमंचावरून जेव्हा मी समालोचन करत होतो तेव्हा हृदयाची धडधड वाढत होती आणि अक्षरशः व्हायब्रेशन येत होतं त्याची बॅटिंग बघून. तो आहे आमचा सुदीक्षा आडुरेकर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत त्याच्यासाठी सुद्धा. उदू काय वाटतं, हॅट्रिक मारणार का मॅन ऑफ द मॅचची? बघू, गेमवर डिपेंड आहे. चालेल, बघू. म्हणजे 50-50 आहे. पण अशा एका माणसाकडे मी जाणार आहे ज्याचं नाव आहे यश मिरजुळकर. आज खारवी समाज म्हटलं की मुंबई क्रिकेट हे फार आपण यूट्यूबच्या माध्यमातून बघतो, व्हॉट्सअपच्या माध्यमातून ऐकतो. जिथे जिथे मुंबईच्या खारवी समाजाच्या टुर्नामेंट होतात ओव्हरआर्मच्या, तिथे एक नाव नेहमी आपल्याला दिसतं, यश रत्नदीप मिरजुळकर. आमचा रत्नदीप मिरजुळकर यांचा छोकरा गावड्यांबरेचं नाव रोशन करतोय. या यश मिरजुळकर साठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. हे हिरे आहेत, चमचमणारे तारे, सितारे आज आमच्या या उत्कर्ष कला क्रीडा मंडळाने इथपर्यंत आणून सोडलेत. यश, तुझा एक्सपिरियन्स काय आहे? पहिल्यांदाच आलास ना या टुर्नामेंटला? ओके. म्हणजे दिसेल कॅमेराला. चांगला होता एक्सपिरियन्स, चांगला होता आणि लाईन वगैरे खूप चांगली मारली. सपोर्टर वगैरे आमच्या गावातून आले, त्यांच्यामुळे होप्स आणि कॉन्फिडन्स भेटतं आणि तुम्ही पण चांगले काम करता. हा, ओके, धन्यवाद. पण गावड्यांबेरे मधून तुला फुल सपोर्ट आहे, फुल सपोर्ट आहे. मी मगाशी सर्व गावड्यांबेरीतल्या लोकांना बघत होतो, तू जेव्हा बॉलिंगला येतोस तेव्हा त्यांची धडधड वाढली जाते. कॉमेंटेटरचं लक्ष पंचांसारखंच असतो, सगळीकडे असतो. तेव्हा ते जसे काय तू बॉलिंग न करता ते बॉलिंग करतायत अशा आविर्भावात असतात. हे प्रेम तुझ्या गावाकडून मिळालंय, तर हे प्रेम टिकवण्याची तू विश्वास इथे व्यक्त कर. हो, ते करणारच आहे. धन्यवाद. अरे मी प्रश्न विचारताना 15 मिनिट बोलतोय, हा एका सेकंदात उत्तर देतोय. बरोबर आहे, क्रिकेट मध्ये कामगिरी करणारा मैदानावर दाखवून देतो, बरोबर, कृतीमध्ये दाखवून देतो. ऑल द बेस्ट फॉर द यश मिरजुळकर. अँड द लास्ट बट नॉट द लिस्ट, वन ऑफ द ग्रेटेस्ट क्रिकेटर इन अंडरम क्रिकेट हिस्ट्री, आमच्या खारवी समाजाची शान ईशान आडिवरेकर. मध्ये प्रश्न काय विचारू याला? बऱ्याच वेळेला माझा छोकरा म्हणून याला मी ओळख नेहमी इंट्रोड्यूस करतो. कुठे ना कुठेतरी आपलं नाव जेव्हा एक एक पायरी घेऊन आपण वरती जातो तेव्हा कसं जबाबदारी पण वाढते आणि या सगळ्या यशाची डोक्यात हवा पण भरते. मग ही डोक्यात हवा भरली आहे का तुझ्या, किंवा त्याला कंट्रोल करण्यासाठी तू काय करतोस? प्रश्न हार्ड आहे. प्रॅक्टिस महत्वाची आहे. प्रॅक्टिस महत्वाची आहे गेम दाखवण्यासाठी. हे सगळं मॅनेज, कारण आज बघतोय तुझ्याकडे फॅन फॉलोईंग आहे, प्रत्येक जणाच्या तोंडात तुझं नाव आहे, तेव्हा आपल्याला कोणतरी स्टार झाल्यासारखं वाटतं. मग अशा वेळेला आपल्या डोक्यात हवा जाऊ शकते आणि नंतर त्याचा इफेक्ट होतो. पण तू हे गोष्टी मॅनेज कसं करतोस? कारण तू अजूनही ग्राउंडवरती आहेस. तुझ्या जर व्यक्तिमत्वाकडे पाहिलं तर आज आपण सायूकडे पाहतो, आडिवरेकर सायू, तो सुद्धा कूल आहे. आज आपण राज तोडणकर, तो एकदम हायपर असतो किंवा एकदम अट्रॅक्टिव्ह मूडमध्ये असतो, आक्रमक मूडमध्ये असतो. राजा सूदघे, तो कूल असतो. हे तू कुठून शिकलायस?
स्वतः शिकलायस. ओके, धन्यवाद. ऑल द बेस्ट फॉर युअर फ्युचर ईशान. असंच नाव रोशन करत जा. आणि लास्ट बट नॉट द लिस्ट, एकदा मी पुन्हा एकदा सर्वांच्या सोबतीने मी बोलू इच्छितो आमच्या कला क्रीडा मंडळाचे अध्यक्ष मंगेश डोरलेकर यांना. मंगेश डोरलेकर गेलास का? अच्छा, इकडे पंच म्हणून आहेत प्रणव नाटेकर. यांना मी विचारू इच्छितो की कसा होता एक्सपिरियन्स. हे सगळं भार पेलण्यासाठी तुम्ही जी मेहनत घेताय, तोड नाही त्याला, परंतु कधी कधी काही डिसिजन रॉंग जातात. 50-100 पैकी 80 लोकांना सही वाटतं, 20 लोकांना रॉंग वाटतं. अशा वेळी कशा पद्धतीने मॅनेज करता तुम्ही? गेल्या वर्षी आपण DRS ठेवला नव्हता, तर यावर्षी आपण DRS का ठेवला की कधी कधी अनएक्सपेक्टेड होऊ शकतं क्रिकेटमध्ये. तर त्याच्यासाठी आपण यासाठी यूट्यूब लाईव्ह आहे, कंटिन्यू आहे आपल्याकडं. तर DRS सिस्टीम यासाठी ठेवली आहे की कधी कधी होत नाही की पूर्ण सगळ्यांकडे लक्ष देता येत नाही, तर कधी अनएक्सपेक्टेड होतात. आता मगाचा जो निर्णय बघितला तो विक्रमचा विकेट, त्याच्यासाठीच आम्ही DRSची सिस्टीम ठेवली होती की गेल्या वर्षी थोड्याफार चुका झाल्या तर यास आपण पुन्हा चेंज करता येतील म्हणून DRS सिस्टीम ठेवली होती. हॅलो, हा शेवटचा प्रश्न विराज यांना विचारेन किंवा सुजन यांना विचारेन, दोघांपैकी एकाने उत्तर द्यावा. आयोजक म्हणून आज आपण 2 गोष्टींवरती जास्त इथे मॅनेज करतोय की एक आहे सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत झालंच पाहिजे. रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्ह हे यूट्यूब चॅनेल ज्या क्वालिटीने ही स्पर्धा प्रक्षेपित करते, मराठीमध्ये प्रक्षेपित म्हणतात किंवा व्ह्यूज ज्याला आपल्याला जास्तीत जास्त व्ह्यूज मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करतोय, या यूट्यूबच्या साठी तुमचं काय मत आहे? सौरभदादा मयेकर यांचं यावर्षीचं काम कसं आहे? दरवर्षी असतंच, परंतु यावर्षी DRS दिलाय, प्लस आपला स्कोरर जो आहे म्हणजे समालोचन कक्ष आहे, याबद्दल तुमचं मत काय आहे? यूट्यूब लाईव्हबद्दल बोलायचं तर गेल्या वर्षी आपण त्यांच्याकडे पहिल्यांदा कॉन्टॅक्ट केला होता, पण म्हणजे तेव्हा DRS वगैरे नव्हते, पण तेव्हा पण त्यांनी सांगितलं होती DRS ठेवला असता तर एक अजून तुम्हाला एक ट्रान्सपरन्सी आली असती. म्हणजे ते स्वतःहून आम्हाला सांगतात की याच्यात अजून तुम्ही इम्प्रूव्ह करू शकता. म्हणजे ते स्वतःहून त्यांच्याकडनं येतं, ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे. म्हणजे असं सपोर्ट करणारं जर यूट्यूब लाईव्हला असेल तर टुर्नामेंट अजून चांगली होते. त्याच्यामुळे त्यांचे पहिल्यांदा मी त्यांचे आभार मानेन आणि खूप खूप धन्यवाद. त्यांनी आम्हाला खूप सपोर्ट केला याच्यासाठी. क्या बात आहे विराज, धन्यवाद. आणखी सुजन. ओके. आणि अजून एक, आता दरवर्षी जर तुम्ही येतात इकडे तर याही वर्षी आलात त्यामुळे तुमचेही आभार. आणि समालोचन तर अप्रतिम, म्हणजे खारवी समाजाचा बुलंद आवाज, माहोल, म्हणजे एखादी म्हणजे एखादा मॅच कशी रंगवली पाहिजे तर तुमच्याकडनं शिकलं पाहिजे. प्रयत्न करतोय मित्र, प्रयत्न करतोय. धन्यवाद. प्रयत्न करतोय, तुमच्या सपोर्टनेच आपण यूट्यूबच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचतोय. जाऊया आता आपल्या अंतिम क्षणाकडे. सर्वात प्रथम नाणेफेक होईल, नंतर मग आतषबाजीने एंट्री होईल संघांची. पण तत्पूर्वी हे सगळं होत असताना पुनश्च एकदा ज्या दृष्टिकोनातून आपण ही क्रिकेट स्पर्धा प्रारंभ केलेली आहे, शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने, या शिवजन्मोत्सवाच्या निमित्ताने आयोजित केलेल्या क्रिकेट स्पर्धेमध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की या क्रिकेट स्पर्धेपूर्वी 5-6 दिवसांपूर्वीच आपल्यावरती हल्ला झाला, जो प्रत्येक भारतीयावरती, या हृदयावरती केलेला हल्ला आहे. प्रत्येक भारतीयावरती, नुसतं हिंदुत्व याचा विचार न करता आपण ज्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं त्यांनी आपल्या हिंदूच्या या हृदयामध्ये हिंदवी म्हणजे हिंदी स्वराज्य स्थापन करण्यासाठी प्रेरणा दिलेली आहे. आणि या प्रेरणेवरती घाला घालणारा एक हल्ला पहलगामच्या माध्यमातून झालाय. त्या सर्व मृत आमच्या निष्पाप भारतीयांना विनम्र अभिवादन. त्याचबरोबर आज आपण क्रिकेटच्या माध्यमातून या ठिकाणी आहोत आणि क्रिकेट म्हटलं की आपल्या या समाजातील 2 तारे यावर्षी आपण गमावलेले आहेत. अजय जातकर फ्रॉम कासरवेली, दिनेश आडुरेकर फ्रॉम तुळसुंदे. आणि एवढं सगळं झाल्यानंतर हे स्पोर्ट्सचं माध्यम आहे आणि स्पोर्ट्स म्हटल्यावरती पूर्णगडमध्ये यावर्षी न भूतो न भविष्यती अशी ज्याची
अंतिम यात्रा निघाली. पार्थिव देहाला पाहून ज्यांचं हृदय हळहळलं नाही असा एकही व्यक्ती तुम्हाला मिळणार नाही. अगदी तरुण वयात ज्याला आपण पाहत होतो की येणाऱ्या काळात रिशांक देवाडीकर सारखाच हाही खेळाडू प्रो कबड्डी लीग मध्ये आपलं नाव रोशन करेल, परंतु देवाला ते मान्य नव्हतं. जो आवडतो देवाला तो, जो आवडतो सर्वांना तोची आवडतो देवाला. त्या देवाने आपल्याकडून हिसकावून नेलेला आपला द फायनेस्ट प्लेयर ऑफ अ कबड्डी कैलासवासी मानस या सर्वांना विनम्र आदरांजली म्हणून आपण सर्वांनी जिथे आहात त्या ठिकाणी बसलेले आहात. उठू शकत असाल तर उठा प्लीज. मी विनंती करेन कॅप तुमच्या डोक्यावरती असतील तर ते कॅप काढा, सर्वांनी काढा. ओके, आणि आपण या सर्वांना एक अर्ध्या मिनिटाची भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. परेड सावधान. धन्यवाद. हरिओम तत्सत. आता दोन्ही संघाच्या कर्णधारांना मी बोलवेन नाणेफेकीसाठी. चला या. टाळ्या झाल्या पाहिजे दोन्ही संघाचे कर्णधार. मॅन फ्रॉम विक्रम डोरलेकर यांचा संघ, विष्णू स्मृती कर्णधार ईशान अडिवरेकर आणि रोहित दादा पवार यांचा संघ महाकाली अडिवरे कॅप्टन केतन सारंग. येस इट इज. कॉल कोण करतोय? हेड इट इज. हॅलो. काट पडलाय म्हणजे जिंकले ते महाकाली. नाणेफेक जिंकले महाकाली. शुभारंभ होईल, प्रारंभ होईल आणि ज्यांच्या कल्पक बुद्धिमत्तेने हे स्वराज्य निर्माण झालं अशा शिवछत्रपती शिवाजी महाराजांना एक मानाचा मुजरा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी. जय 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 भवानी. जय शिवाजी. ओम नमो पार्वती पतये. हर हर begin the show finale. पहिल्यांदा नाणेफेक जिंकले तो संघ जाईल डगआउट मध्ये. चला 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 दोन्ही संघ वेलकम करा दोन्ही संघाचा हार्दिक टाळ्याने. विष्णू स्मृती महाकाली. क्या नजारा है यहाँ पर. उत्कर्ष प्रीमियर लीग का युट्यूबच्या माध्यमातून आमच्या पर्यंत पोहोचलेल्या सर्व क्रीडा रसिकांना, युट्यूबच्या माध्यमातून आमच्या पर्यंत पोहोचलेल्या सर्व क्रीडा रसिकांना पुन्हा एकदा शेवटचा सलाम, मानाचा मुजरा. ही टुर्नामेंट तुमच्यामुळे सक्सेसफुल झाली आहे. वेल डन बॉईज अँड गर्ल्स, लेडीज अँड जेंटलमॅन, लेट्स बिगिन द फिनाले ऑफ UPL. येस डीजे. लाईनमन साठी कामगिरी करतील उत्कर्ष क्रिकेट क्लब मधल्या संघातले सर्व खेळाडू लाईनमन साठी यायचे, कारण फायनलचा हा सामना अत्युत्तम सामना होणार आहे. त्यामुळे सर्वच खेळाडूंनी लाईनमनची कामगिरी पार चोख पार पडायची. यहाँ पर कमेटी के लिए सुदर्शन डोरलेकर की ओर से योगी कंठिका, जो कि गला खराब ना हो इसके लिए गोली दी गई है. योगेश खड़के और गौरव हरेस्कर विकास लागने के लिए योगी कंठिका. थैंक यू सुदर्शन डोरलेकर. उत्कर्ष क्रिकेट क्लबच्या सर्व खेळाडूंनी लाईनमनची भूमिका बजावायची आहे. उत्कर्ष क्रिकेट क्लबच्या सर्व खेळाडूंनी लाईनमनची भूमिका बजावायची आहे. लाईनमन सर्व खेळाडूंनी कृपया लाईनमनसाठी काम करायचं. या अंतिम सामन्याचे पंच म्हणून
प्रवीण हरसकर आणि प्रणव नाटेकर कमलेश हे काम पाहतील. हॅलो हॅलो उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ आयोजित यूपीएल मध्ये हा तिसरा दिवस आणि तिसऱ्या दिवसातील हा शेवटचा सामना विष्णू स्मृती विरुद्ध महाकाली स्पोर्ट्स आडिवरे विरुद्ध विष्णू स्मृती. जबरदस्त असा सामना होणार आहे. रंगतदार यात काहीच डाऊट नाहीये, कारण आपण पूर्ण यूपीएल मध्ये पाहिले, चांगलंच आपलं योगदान दिलंय, आपलं मनोरंजन केलंय, सर्व रसिक प्रेक्षकांचं योगदान केलंय या दोन्ही संघांनी. आणि आता शेवटचा हा सामना पाहूया कोणाच्या बाजूने कल झुकतोय, विष्णू स्मृती की महाकाली स्पोर्ट आडिवरे. या सामन्यासाठी पंच म्हणून काम करतील प्रणव नाटेकर, लेग पंच प्रवीण हरसकर आणि थर्ड पंच कमलेश डोर्लेकर, तर फोर्थ पंच विराज आयुष आंबेडकर. त्याचा आवाज नाही येतोय, माझ्या माईकचा आवाज येत नाहीये. हॅलो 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 अजून हॅलो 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 ओके. प्रारंभ करूया, शुभारंभ करूया, घेऊया वक्रतुंड गणपती गजाननाचं नाव. श्रीकृष्णाला वंदन करून ज्या श्रीकृष्णाने आपल्याला शिकवलंय की संघर्षातून विश्व निर्माण करण्यासाठी भगवद्गीतेची स्थापना केली, रचना केली आणि ही अखंड हिंदवी स्वराज्याचं आराध्य दैवत आस्ते कदम महाराज गजपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राज्यनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर विश्ववंदिता महाराजाधिराज महाराज श्रीमंत योगी श्री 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 शिव छत्रपती शिवाजी महाराज के. लेट्स स्टार्ट.
पहिला बॉल केतन कडून येतोय मिड ऑफ आणि एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये पुरेपूर उंचीचा फायदा उठवला जातोय यश मिरजोळकर यांच्याकडून. माझ्या साथीला समालोचक म्हणून विकास लाकडे आहेतच, परंतु आत्ताच आपल्याला जॉईन झालेत गोल्डन व्हॉइस ऑफ गावडेंबरे भक्तराज मळेकर. पुढच्या 2 ओव्हरसाठी त्यांना मी आमंत्रित करतो. धन्यवाद योगेश भाई कडपे. तर बोलूया मैदानाच्या दिशेने चालू असलेला सामना, ग्रँड फिनालेचा सामना. ईशान आडुरेकर या चेंडूवरती मात्र काय घडतंय पाहूया. दाद मागितली जाते. केतन सारंगवरती मात्र एक मोठा प्रहार करण्याचा विरोध या ठिकाणी इरादा स्पष्ट केला होता. पहिल्या चेंडूवरती मात्र त्यावेळी मात्र टोकून काढला होता, परंतु कोणती धाव मिळत नाही अजूनपर्यंत. मैदानावरती स्थिर पाहायला मिळतोय. पाहूया कशा प्रकारे होतोय. पुढचा चेंडू घेऊन येतोय पुन्हा एकदा, परंतु हा चेंडू मात्र जाहीर क्षेत्रामध्ये जातोय. या ठिकाणी टेक्निकल रिव्ह्यू घेतलाय. पाहूया DRS चा वापर केलाय. पंचांनी DRS चा वापर केलाय. हॅलो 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 कॉर्डलेस टाक कॉर्डलेस. हॅलो कॉर्डलेस आवाज. हेलो 3 अंपायरों ने DRS की मांग की है. DRS देखते हैं क्या डिसीजन है, आप हम जल्द ही बताएंगे आपको. जो कि बेहतरीन गेंदबाजी यहाँ पर ईशांत की. निखिल जो कि कुछ भी समझ में आ रहा उनको, बस फ्लिप करने जा रहे थे मगर बीट हो गए यहाँ पर. ईशांत बहुत ही बेहतरीन गोलंदाज है, फलंदाज है. देखते हैं क्या डिसीजन आता है. 4th अंपायर आयुष अंदर की तरफ से, जो कि रिव्यू चेक किया जा रहा है. आयुष 4th अंपायर. सभी को इंतजार रहेगा इस फैसले का या निर्णय का, डिसीजन का, क्योंकि बेस्ट वर्सेस बेस्ट ये है ये मुकाबला. ईशांत वर्सेस केतन. डिसीजन यही है. DRS का फायदा अभी अंपायर ने डिक्लेयर 1D के लिए घोषित किया. ये 1 रन के लिए 1 रन मिलेगा यहाँ पर. चला जाहीर क्षेत्रामध्ये 1 धाव मिळते. संघाचा श्री गणेश झाला 1 धावेने. पुढचा चेंडू पुन्हा एकदा ईशान आडुरेकर केतन सारंगसाठी. कशा प्रकारे फेकतो हा मात्र चांगला चेंडू, चांगला पंच केलाय. चेंडू खाली क्षेत्र फेकतोय, परंतु चेंडू जातो सीमा पार. क्लास दाखवला बॅटिंग परफॉर्मन्सचा. केतन सारंग ब्लेंडर फटका होतोय कणकणीत चौकार. अगर देखने जाए तो ये मतलब 4 रन बचा सकते थे, मगर थोड़ी सी फंबल यहाँ पे बचा सकते थे 4 रन अपने ये टीम के लिए, मगर थोड़ा सा क्यों चूक होगी यहाँ पर. गलती तो होती है इंसान से, मगर ये भी डिक्लेरेशन के लिए 1 रन के लिए यहाँ पे धावसंख्या झाली ती म्हणजे 6 धावा. अजून 1 चेंडू शिल्लक असेल. या चेंडूवरती मात्र काय घडेल काय बिघडेल. ईशानचा अखेरचा चेंडू हा मात्र स्लोवर पद्धतीचा चेंडू होता. वेरिएशन वापर केला होता, परंतु त्याचा फायदा झाला तो म्हणजे महाकाल स्पोर्ट्स संघाला अवांतरच्या स्वरूपात 1 धाव वाढली आहे. पाहूया हा मात्र चांगला चेंडू होता. थोडासा आखूड टप्प्याचा चेंडू फेकला होता, परंतु समजला नव्हता मात्र चेंडू केतन याला. पहिलं षटक संपलं. पहिल्या षटकाची समाप्ती संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 7 धावा बिनबाद 7. पाहूया पुढील येणारे 3 षटक कशा प्रकारे हाताळली जातील. दुसरं षटक कोणाच्या हातामध्ये सुपूर्द केलं जाते पाहूया. दुसरं षटक नक्कीच मला वाटतं अनिरुद्ध आंबेडकरच्या हातामध्ये संपवलं जाईल. सबसे महंगा ये खिलाड़ी इस UPL का सबसे महंगा खिलाड़ी है अनिरुद्ध, जो कि तुलसुंदे से बिलोंग करता है और अपने गेम से सबको प्रभावित किया है. बैटिंग हो बॉलिंग हो बेहतरीन खिलाड़ी है ये अनिरुद्ध, जो कि फेस करेंगे उनको. पहले चेंडू चटाया अपने 4 रनों के लिए बटोर रहा है. ये 4 रन मिल रहा अपने संघ ये टीम के लिए. सेकंड गेम. ओहो हो
प्रेशर है ये, पहली गेंद पे चौका बटोरा था, इसके लिए ये वाइड गेंद हो चुकी है। पाहूया पुढचा चेंडू आणि याचा हा मात्र चांगला चेंडू, पुन्हा एकदा चेंडू जातो परंतु चेंडू गेला जाहीर क्षेत्रामध्ये। एका धाब्यासाठी एका धाब्याने मात्र धावसंख्या भर पडली आहे, धावसंख्या झाली ती म्हणजे 13 धाबा। 2 चेंडू फेकून झाले अनिरुद्ध याचे। पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल, एक बेस्ट बॅटर ऑफ द या टुर्नामेंट मध्ये ठरू शकतो तोच फलंदाज या ठिकाणी मात्र पाहायला मिळतो। मिस्टर उर्दू नक्की चांगली त्याची कामगिरी या ठिकाणी पाहायला मिळते। वारंवार मॅन ऑफ द मॅच पुरस्कार त्याच्या माध्यमातून मिळवले जाते परंतु जकडून ठेवलंय, पुरेपूर जकडून ठेवलंय ते म्हणजे अनिरुद्ध याने उर्दू याला। उर्दू काय करते पाहूया, एक चांगला असा फलंदाज आहे परंतु काय करते अनिरुद्ध मात्र त्यावरती भावी पडताना पाहायला मिळतोय परंतु या ठिकाणी मात्र नक्कीच अवांतर चेंडू पाहायला मिळतोय पंचांच्या माध्यमातून। पुढचा चेंडू पाहूया कशा प्रकारे फेकला जातोय अनिरुद्ध आंबेडकर। हा मात्र चांगला चेंडू होता, चांगला फटका, लाजवाब फटका उजूच्या बॅट मधून अप्रतिम फटका सजवलाय। नक्कीच 4 धावांना धावसंख्या झाले ती म्हणजे 18 धावा। ईशानच्या चेहऱ्यावरती मात्र कोणतेही भाव पाहायला मिळत नाहीत, चेहऱ्यावरती मात्र एक हास्य पाहायला मिळते कारण त्याला माहितीये मी कशा प्रकारे मी काही करू शकतो परंतु त्याच्या समोर जो विरोधाचा फलंदाज आहे तो एक चांगला असा फलंदाज आहे उदू। 18 की 19 बरोबर आहे 18 स्कोर हुआ 18। नेक्स्ट बॉल, ओ हो बहुत ही बेहतरीन शॉट 4 रनों के लिए प्रणव, 4 रनों के लिए ये घोषित करते हुए अभी भी एक गेंद शेष है इस ओवर की। देखते हैं उदू अपने टीम के लिए कितना स्कोर बटोरते हैं ये एक गेंद में। बाईस प्रणव सामना थांबवा थोडस तुझ्या वेट थोडस थांबायचं पंच। तेवीस धावा झालेल्या आहेत आतापर्यंत। नेक्स्ट बॉल टाकण्यासाठी तयार अनिरुद्ध, फेस करेल उर्दू, पुन्हा एकदा चटवलेला चांगला चेंडू 4 धावांसाठी उर्दू। बेहतरीन फॉर्म में है यह खिलाड़ी उर्दू। दोन षटकार समाप्त, एका संघाची धावसंख्या झाली ती म्हणजे 27 धावा। या षटकामध्ये मात्र 20 धावा खर्च केले ते म्हणजे अनिरुद्ध आंबेडकर यांनी। त्याच्या समोर जो फलंदाज होता ना तो एक नंबरचा म्हणजेच मला तर वाटतं की चांगला असा बॅटर होता। नक्कीच चांगलीशी फलंदाजी त्याच्या माध्यमातून आजच्या दिवसामध्ये आणि कालच्या दिवसामध्ये सुद्धा पाहायला मिळाली होती। एक चांगला असा फलंदाज आणि मी एक सांगू इच्छितो की माझा फेवरेट आवडता खेळाडू असेल की उदू चांगली अशी फलंदाजी त्याच्या माध्यमातून वारंवार पाहायला मिळते। ज्या वेळी मी समालोचन करत असेल त्यावेळी मात्र बॅट नक्कीच त्याची तळपताना पाहायला मिळते। पाहूया पुढचा चेंडू घेऊन आला यश मिरजोळकर, गावडे आंबेडकरची शान मात्र या ठिकाणी पाहायला मिळते। कशा प्रकारे गोलंदाजी करी त्याच्या समोर असेल केतन सारंग, पहिला चेंडू मात्र कशा प्रकारे फिरवला जातोय, फिंगर्स रोल केले होते पंचांच्या माध्यमातून अवांतर चेंडू फेक दर्शवला जातोय। चेंडू येतोय अवांतरच्या स्वरूपात परंतु धावसंख्या वाढली जाते, 1 ने धावसंख्या झाली ती म्हणजे 28 धावा। हा मात्र चांगला पंच केलाय, चेंडू जातो सीमा पार। आता मात्र युनिफॉर्म पाहायला मिळतोय केतन सारंग, ब्रँडेड फटका केलाय मनगडाचा वापर, चेंडूला केला हवाई सफर, नक्कीच अफलातून फटका पाहायला मिळतोय केतन सारंग।
जांभारे से बिलोंग करने वाला ये खिलाड़ी केतन सारंग, जो कि अपना पूरा यहाँ पे खिलाड़ी जो है वो क्या है, मैं खुद क्या हूं ये बताता हुआ ये केतन सारंग, जो कि बेहतरीन शॉट मारा। अभी भी वही प्रयास था, मगर बाल वो बच गए हैं। यहाँ पे बेहतरीन, ये भी बल्लेबाजी भी बेहतरीन करते हैं गोलन, ये बेहतरीन ये शॉट है कवल राउट यहाँ पे 4 रनों के लिए केतन सारंग। नक्की चांगली अशी फलंदाजी केतनच्या माध्यमातून पाहायला मिळते, अफलातून अशी फलंदाजी पाहायला मिळते की एका बाजूला म्हटलं तर नक्की चांगली अशी फलंदाजी पाहायला मिळते उदूच्या माध्यमातून, तर दुसऱ्या बाजूने मात्र केतन नक्कीच अवांतर चेंडू दबाव चेंडू जातोय अवांतरच्या स्वरूपात, धावसंख्या वाढले 1 ने, धावसंख्या झाले 37 धावा। पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जाईल। यशवरती मात्र हल्ला बोल चढवलाय, तो म्हणजे जांभारी गावचा वंडर बॉय केतन सारंग, मॅन फ्रॉम जांभारी। पाहूया हा मात्र चांगला चेंडू आहे, चांगला पंच करण्याचा प्रयत्न होता, परंतु नक्की चेंडू जातो निर्धाव चेंडूची सांगता झाली। धावसंख्या मात्र स्थिर असेल, धावसंख्या झाली आहे 37 धावा। अजूनही मात्र 2 चेंडू शिल्लक असेल या षटकातील, या 2 चेंडूवरती कशा प्रकारे समाचार घेतला जातोय पाहूया। एक चांगली अशी धावसंख्या आतापर्यंत उभारली जाते केतनच्या माध्यमातून आणि उदूच्या माध्यमातून। पाहूया पुढचा चेंडू कशा प्रकारे फेकला जातोय, तो म्हणजे यश यांचा हा मात्र चांगला चेंडू होता, एक चांगल्याशी टप्पा मात्र गुल्लेंचा चेंडू पाहायला मिळाला यशच्या माध्यमातून। आता मात्र 1 चेंडू शिल्लक असेल, एका चेंडूवरती पाहूया कशा प्रकारे मारा केला जातोय। हा मात्र अवांतर चेंडू असेल का पंचांच्या माध्यमातून, नक्कीच वळलायत पंच, दोन्ही हात समांतर, नक्कीच अवांतर चेंडू फेकला जातोय यशच्या माध्यमातून। धावसंख्या झाली 38 धावा। पुढचा चेंडू यशचा केतन सारंगसाठी, पुन्हा अवांतर चेंडू पुन्हा धावसंख्या 1 ने वाढले, धावसंख्या झाले 39 धावा। पुढचा चेंडू पाहूया यश याचा केतनसाठी, हा मात्र फटका आलाय, नक्की चेंडू जातोय सीमा पार। जो म्हटलं जातं ना, मी एक केतनसाठी शायरी म्हणतो, उस चांद को बड़ा गुरु रे क्योंकि उसके पास नूर है, उस चांद को बड़ा गुरु रे क्योंकि उसके पास नूर है, पर उसे क्या पता हमारे पास केतन जैसा कोई नूर है। थँक्यू डीजे। चौथा षटक हाताळण्यासाठी आलाय वृषांक, पाहूया कशा प्रकारे हाताळलं जाईल चौथा षटक, अखेरचं षटक, निर्णायक षटक आणि भैरवीचं षटक घेऊन आलाय। पाहूया चौथा षटक आणि त्याच्या समोर असेल उदू, 6 चेंडू 17 धावांची खेळी त्याच्या माध्यमातून झाली आहे, येणारे 6 चेंडू प्रेस करणार आहे, धावसंख्या झाली 43। वृषांक असेल, पहिला चेंडू अवांतरच्या स्वरूपात जातोय, परंतु धावसंख्या पोहोचली 44 लॉस ऑफ नो विकेट्स। नक्कीच चांगल्याशी या ठिकाणी धावसंख्या उभारली आहे। आजच्या दिवसामध्ये ज्याची बॅट तळपली आहे तोच सुदीक्षा आडविरेकर, या ठिकाणी मात्र चांगल्याशी फलंदाजी आतापर्यंत पाहायला मिळते, 6 चेंडूवरती 17 धावा जमवल्या आहेत। पहिल्या सामन्यात मात्र 41 धावा, त्यानंतर मात्र 26 धावा आणि आतापर्यंत मात्र 6 चेंडू 17 धावांची खेळी त्याच्या माध्यमातून मी म्हणू शकतो की या लीगचा बेस्ट बॅटरचा जर विचार केला तर प्रबल दावेदार ठरू शकतो। आतापर्यंत चांगली कामगिरी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळाली। पाहूया एक सितारा म्हणून ज्याच्याकडे महाकाली स्पोर्ट्स संघाकडून पाहायला मिळतोय उदू एक चांगला फलंदाज आहे, परंतु पाहूया वृषांची मात्र लय बिघडताना बिघडवून टाकले पुरेपूर। पुन्हा एक डावांतर चेंडू। बेस्ट फलंदाज के बारे में अभी आपने बात की तो ईशान भी कुछ पीछे नहीं है बख्तराज, मेरे हिसाब से ईशान भी बहुत बेहतरीन बल्लेबाजी कर रहा है, ईशान भी कुछ कम नहीं है ये उदू से, जो कि दोनों ही बेहतरीन बल्लेबाजी कर रहे। देखते हैं अभी बेस्ट फलंदाज का जो अवार्ड है वो किसको जाता है, उदू या ईशान, दोनों ही बेहतरीन फलंदाज, बेहतरीन बल्लेबाज, बैट्समैन जो है उस पंचक्रोशी के। नो चेंडू जातोय, नो चेंडूचा करार आलाय पंचांकडून।
मी नक्कीच सांगू इच्छितो की ईशान एक चांगला बॅटर आहेच, परंतु उदूची बॅटिंग मात्र आज ज्याप्रमाणे पाहायला मिळतं त्याप्रमाणे मात्र ईशान सुद्धा झळकावेल का यावेळी मात्र त्याच्याकडे जी कला आहे ती वेगळीच आहे ईशानकडे, परंतु ज्याच्या मागे जर विचार केला तर उदू मात्र एक चांगलाच फलंदाज आहे. पाहूया उदूच्या माध्यमातून देखा जाएगा इस फाइनल के बाद किसको अवार्ड मिलता है, उदू या ईशान. पाहूया ऋषांक मात्र वाट लावून टाकतोय काय, कारण आतापर्यंत चांगली गोलंदाजी पाहायला मिळाली होती त्याच्या माध्यमातून, परंतु धावसंख्या पोहोचले 47 धावा. हा मात्र चांगला पंच केलाय, येतो उदूच्या बॅट मधून चौकार. मी म्हटलं होतं का माझा आवडता खेळाडू आहे, उदू दाखवून देतोय या ठिकाणी मात्र अफलातून फटकेबाजी करतोय. पाहूया सुदीक्षा आडिवरेकर, आता मात्र दबाव दबाव दबाव, पुन्हा एकदा नो चेंडू, नो नो नो. या ठिकाणी मात्र अशी गलती करून चालणार नाही ऋषांक, कारण धावसंख्या पोहोचले 52 वरती. आता मात्र जर विचार करावा लागेल कशा प्रकारे गोलंदाजी करावी लागेल, धावसंख्या किती होईल. महाकाली स्पोर्ट्स मात्र थोडंसं स्मित हास्य घेऊन या ठिकाणी पुन्हा एकदा अवांतर अवांतर अवांतर, नाही नो नोवर. नक्कीच या ठिकाणी मात्र नोची बरसात. यही है प्रेशर प्रेशर प्रेशर, यही है. आप लाइन और लाइन मत भूलिए, कितना भी मारने दो फलंदाज बैट्समैन को, कितना भी मारने दो, आप एक्स्ट्रा मत दीजिए. धावसंख्या झाली ती म्हणजे 53 धावा, अजून 4 चेंडू बाकी आहेत. 53 धावसंख्या उभारली आहे. पाहूया जवळ जवळ मला वाटतं 65च्या धावसंख्येवरती पोहोचला जाईल का. हॅलो जबरदस्त, ये ऐसा आपको यहाँ पे मैच भी देखने मिल रहा है. यहाँ पे महाकाली स्पोर्ट वर्सेस विष्णु स्मृति, बहुत ही सब मनोरंजन यहाँ पे देखने मिल रहा है. यहाँ पे अंपायर वाइड दर्शा रहे. यहाँ पे वेट वेट अंपायर प्लीज जरा. बॉल चालू असताना डीजे, बॉल चालू असताना आवाज नको प्लीज. बॉल चालू असताना आवाज नको, ऍक्शन झाल्यानंतर सगळं. नेक्स्ट बॉल डालने के लिए तैयार, फेस करेंगे उदू. अच्छी गेंद यहाँ पर ली स्पिन हो गई है. पतू और यश के बीच में सी पान की तरह चीरते गई है. यहाँ पे 4 रनों के लिए उदू, 4 रनों के लिए स्कोर बढ़ता है. स्कोर जाणार आहे 50 मध्ये जाणार आहे. वाइड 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 और 1 रन. यहाँ पे कीपर्स पकड़ो, बॉल को पकड़ो, अदरवाइज टारगेट बहुत ही बड़ा होगा आपके लिए. आपके पास भले ही ईशान हो, अनिरुद्ध हो, सुयोग हो, मगर सामने वाली टीम के साथ भी बॉलर है, ये ध्यान में रखना होगा आपको. वंडी वंडी वेट. धावसंख्या झाली 61 धावा, अजूनही 2 चेंडू शिल्लक आहेत. वेट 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 वेट. हा स्टार्ट. धावसंख्या झाली 61. पाहूया येणारे 2 चेंडू असतील ऋषांक्याचे. दबाव मात्र पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा नो चेंडू, परंतु फायदा उचलण्याच्या प्रयत्नामध्ये मात्र चेंडू मागे निसटलाय. तोपर्यंत आपल्या अनिरुद्धने काम केलंय, चेंडू अडवलाय, फक्त नोच्या स्वरूपात 1 धाव मिळते. यही गलती नहीं करनी है गेंदबाजों. नो वाइड मत डालिए, क्योंकि आने वाले बैट्समैन भी बहुत ही बेहतरीन है. ओहो, बहुत ही बढ़िया गेंद है ये, बीट करते हुए बैट्समैन को, ऑल्सो कीपर को भी 1 रन मिलेगा यहाँ पर. धावसंख्या झाली ती म्हणजे 63 धावा. पाहूया 1 चेंडू शिल्लक असेल. ग्रँड फिनालेच्या पहिल्या इनिंगचा अखेरचा चेंडू, पहिला चेंडू, अखेरचा चेंडू होता, पण चेंडू घेतो जाहीर क्षेत्रामध्ये एका धावेसाठी. मी म्हटलं होतं की 65 धावा होतील, परंतु 64 धावापर्यंत पोहोचलाय आणि 65 धावांचं लक्ष ठेवलंय. उदूने मात्र सुरेख अशी कामगिरी उदूच्या माध्यमातून 15 चेंडू मध्ये 27 धावा उदू आणि 12 चेंडू 18 धावा. दोन्ही क्लास बॅट्समॅन आपल्याला फलंदाजी नाबाद या ठिकाणी 64 धावा पाहायला मिळाल्यात आणि तीच कामगिरी पाहायला मिळेल का ईशानच्या माध्यमातून. वेलकम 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 बॅक. ग्रँड फिनालेचे पहिला हाफ पूर्ण झालाय
आणि ज्यांनी बोलले होते ना की ईशान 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 80% ईशान बोलले होते, आत्ता काय होणार? कारण उदूने केलाय प्रहार आणि केलाय वार केतनने, त्याला उत्तर कसं देणार? जाऊया परत एकदा क्रीडा रसिकांकडे, त्यांचं काय मत आहे जाणून घेऊया. 65 धावा चेस होतील का? हे आहे डगआउट. या बाजूला आपण पाहतोय कॅमेरावर, मला फॉलो करा कॅमेरामन. या बाजूला पाहतोय डगआउट मध्ये, इकडे पाहतोय आपण आता स्ट्रॅटेजी बनवली जाते. यांच्या मनामध्ये काय चालू असेल, ईशानची काय स्ट्रॅटेजी असेल, इकडे आपण पाहतोय मैदानामध्ये हडल केलं जातंय. त्यांच्याकडे आता कॉन्फिडन्स लेवल वाढलेला आहे. मी जातोय या बाजूला, आमचे पिंट्या दिसतायत. पिंट्या, तुझ्यासाठी हे प्रश्न आहे की तुला काय वाटतं, आता ईशानची जी हवा झाली होती ती संपूर्ण हवा उदूने काढून टाकली काय? होय होय बरोबर आहे. तरी सुद्धा ईशानकडे ती क्षमता आहे का? आता बघूया ईशान काय करतोय ते. त्यांचं बॅटिंग चांगली केली तर त्यांचाही संघ विजय होऊ शकतो. ओके, ऑल द बेस्ट आहे. त्यांच्यासाठी सुद्धा शुभेच्छा आहेत. इकडे जातोय मी लवकर. ओके, बोलतायत पार्थिव, तुला काय वाटतं? तू बऱ्याच वेळेला तू ईशान बरोबर खेळलायस, तुझं काय मत आहे? ईशान टार्गेट अचीव करू शकेल का? मी इकडे गपची बोलतो. हॅलो, ईशान जिंकणार कारण ईशान वन मॅन शो आहे. अरे बापरे, अजून पण कॉन्फिडन्स आहे. वेळ कमी आहे फॉर एक्झाम्पल, कारण फार इम्पॉर्टंट वेळ आहे, कारण याच्यानंतर आपल्याला डान्स पण बघायचे आहेत. पण एकदा जोरदार आवाज करूया. विष्णू स्मृतीचे जितके काही इथे चिंतक आहेत, आवाज करा. जिंकणार का विष्णू स्मृती? पण ना या वर्षी तोडीस तोड उत्तर दिले केतन आणि उदूने आणि रोहित पवार यांच्या महाकालीचे जितके काही हिते चिंतक आवाज करा. चलो, आहेत हा कमी आहेत पण दर्दी आहेत. आणि पहला ओवर डालेंगे केतन. फेस करेंगे केतन, फेस करेंगे ईशान. सब ऑडियंस में ईशान का ही नाम आ रहा है. मेरा भी ये फेवरेट प्लेयर है ये ईशान. धन्यवाद भक्तराज. दो गेंद और एक वनडी, दो रन मिलेंगे. डेड बॉल पेटव मशाली कर्तृत्वाच्या. सिद्ध कर स्वतःला तू, एक दिवस तर साजरा कर स्वतःच्या अस्तित्वाचा तू. ती ही वेळ आहे स्वतःच्या अस्तित्वाची सिद्ध करण्याची. केतनला आणि ईशानला राईट आर्म राऊंड विकेट. केतन यांचा पुढचा बॉल लेग स्टिकच्या बाहेर, वाईड बॉल. 65 धावांचा टार्गेट चेस करायचंय. आपल्याला माहिती आहे 65 किलोची तलवार ज्याने सांभाळली आहे आता छत्रपतींना आपल्याला माहिती आहे, परंतु इथे 65 धावांचा डोंगर पार करायचा आहे. केतन सारंग मात्र फुल फॉर्म मध्ये. यावेळेला ईशान कडून येतो फटका चांगला आहे, परंतु तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. उदू आज जिते म्हणून जावं तिथे उदू दिसतोय. तीन धावा, 62 धावा अजूनही बनवायच्या. फुल टॉस दिखा या क्रिकेट का क्लास. ईशान की बल्ले से आता हुआ दंडनता चौकार. बहुत ही बेहतरीन शॉट यहाँ पर. हेलो, आवाज गौरव अरसकर, आवाज इसका कॉर्डलेस. बेहतरीन चौकार बटोरा यहाँ पर ईशान ने. वाइड गेंद, ये प्रेशर है. एक चौकार बटोरने के बाद ये अगली गेंद वाइड, ये प्रेशर है. फिर से वाइड, वही है, फिर से वाइड. रन बढ़ते हैं यहाँ पे 9 धावसंख्या 9. 65 धावा चेस आउट करायचे आहेत तुम्हाला. जवळजवळ 16-17 धावा टार्गेट असेल नेट रन रेटच्या बाबतीत विचार केला तर. या येतोय दणदणता हुआ सीमा पार चौकार. 1 2 3 4 धावसंख्या झाली 13. शॉट था, बेहतरीन शॉट था ये. पैरों में डाली हुई गेंद, मगर उसको बाउंड्री पार करना आसान काम नहीं है. ये सिर्फ ईशान ही कर सकता है और उसने कर दिखाया है.
काय झालं तिथे एक वेळ हृदयाची धडकनं वाढली होती असतील कारण बॉल प्लेड ऑन झाले होते परंतु स्टंपवर मात्र गेला नाही. धावसंख्या 14. यावेळेला मात्र डबल शॉट लागतोय ईशान कडून. 14 अशी धावसंख्या. 18 बॉल 51 धावांची गरज. फांदीवर बसलेल्या पाखराला फांदी तुटण्याची भीती नसते कारण त्यांचा त्या फांदीवर विश्वास नसून आपल्या पंखांवर विश्वास असतो. तो पंख आहेत, 2 पंख आहेत विष्णू स्मृतीचे. अनिरुद्ध आणि ईशान पैकी एक ओव्हर मध्ये 14 धावा झाल्यात. 18 बॉल मध्ये पाहिजेत आता 51 धावा. येस डीजे. गेंदों में इक्यावन रनों की जरूरत है. ईशान के साथ अनिरुद्ध ओपनिंग के लिए आए हैं. वो भी क्षमता रखते हैं, कैपेसिटी उनमें भी है. मैच पलट सकते हैं ये भी, जो कि ये महंगा प्लेयर है. यूपीएल का सबसे महंगा प्लेयर आपके सामने बैटिंग करता हुआ. वाइड नो अंपायर नो बता रही यहाँ पे और ये डॉट डिक्लेरेशन में टोटल 2 रन ना 2 धावा. टोटल 2 धावांनी धावसंख्या वाढते 16 वरती. अजूनही 65 धावांना टार्गेट अचीव करण्यासाठी 49 रन्सची गरज आहे. खोकर पाने के मजा ही कुछ और है. बहुत कुछ खोया है इस पहले इनिंग में लेकिन वो पाने का समय आ गया है. रोकर मुस्कुराने का मजा ही कुछ और है. हार तो जिंदगी का हिस्सा है मेरे दोस्त. हारने के बाद जीतने का मजा ही कुछ और है. पहले इनिंग में जो भी कुछ हुआ है भूल जाइए. 65 धावा आपण ही बनवू शकतो. 18 ही धावसंख्या झाली आहे. उदू आता मात्र भरकटते. 2 लगातार वाइड बॉल +1 अशा 2-4 धावा देते उदू. जरूरत ही नहीं है आपको एक्स्ट्रा डालने की. डाल दीजिए. सामने वाला बैट्समैन एक भी बॉल नहीं खेला अभी तक. डाल दीजिए. अगर मारेगा तो चेंज कीजिए. यही अनिरुद्ध का एक्सपीरियंस है. 4 रनों के लिए 4 रन बचा सकते थे मगर नहीं बचा पाई यहाँ पर. थैंक यू डीजे. अनिरुद्ध अंबेडकर ये काफी बड़ा नाम है. क्यों नाम है बड़ा? ये दिखाता हुआ अनिरुद्ध अंबेडकर मॅन विथ गोल्डन आर्म म्हटलं जातं आणि म्हणूनच हा खेळाडू यूपीएल मधला सर्वात महागडा खेळाडू आहे. ये छोटा पैकेट बड़ा धमाका है भाई. अनिरुद्ध अंबेडकर यही उसका 26. इसके लिए वो महंगे प्लेयर साबित हुए इस यूपीएल में. बैक टू बैक 2 बाउंड्रीज. 16 बॉल 39 धावांची आवश्यकता. उदूवर चढवलाय प्रहार केलंय आक्रमण. यावेळेला आउटसाइड ऑफ स्टंप बॉल जाते आउटसाइड ऑफ स्टंप. मंदिरापाशी बसलेले सर्व रसिक प्रेक्षक थोड़ा बाजूला व्हा. सुधीर भाई आप भी साइड में हो जाइए. थोड़ा सा साइड में हो जाइए. वहां पे फील्डिंग करने में दिक्कत आ रही है फील्डरों को. ओके नेक्स्ट डिलिव्हरी डॉट डिलिव्हरी होता. ओके नेक्स्ट डिलिव्हरी. आता मात्र फटका चांगला आहे. रोटेट केले स्ट्राइक रोटेट केले. टच अँड गो आहे परंतु एक धाव मात्र कंप्लीट केली आहे. 3 बॉल 4 बॉलचा खेळ संपलाय. 27 अशी धावसंख्या आहे. 27 अजूनही 14 बॉल 38 धावांची आवश्यकता. या 2 बॉल वरती डिसाइड होणार आहे ही मॅच कुठे जाणार. ईशानकडे म्हणजे रोहित पवार यांच्या महाकलीकडे. ईशानकडे म्हणजे मुमकिन है. ईशान है तो सब मुमकिन है. ईशान है तो सब मुमकिन है. 14 गेंदे. बेहतरीन शॉट खेला है ईशान के. बेहतरीन शॉट 4 रनों के लिए. 34 रनों की जरूरत है अभी भी. 17 गेंदे. हर गेंद पे 2 रनों की जरूरत. और ये ईशान और अनिरुद्ध है तो सब मुमकिन है. निकाल सकते हैं ये मैच. विष्णू स्मृती जीत सकती है अगर 13 बॉल 34 धावांची आवश्यकता. असं म्हणतात की फळांचा राजा हापूस आंबा. ईशान दाखवतोय रुद्र अवतार. जणू काही मैदानावर आले आई जगदंबा. अशा परिस्थितीमध्ये ईशान काय करेल. 13 बॉल 34 धावांची आवश्यकता. नेक्स्ट डिलिव्हरी. यावेळेला अँटिसिपेशन शॉट होता ईशान यांच्याकडून. त्याला म्हणतात ऍक्शनला रिॲक्शन. परंतु शॉट मध्ये थोडीशी एलिव्हेशनची कमी होती. स्ट्रेट जातोय मिडनच्या फिल्डरकडे. धाव काही मिळत नाहीये. 12 बॉल 34. गेम इज ऑन.
आपको क्या लगता है योगेश जी, इस कंडीशन में कौन विन हो सकता है? काही सांगता येत नाहीये, कारण आता या वेळेनंतर बॉलर कोण येणार त्याच्यावरती काय प्रेशर असेल. नील डोरलेकर गोलंदाजी करेल का, त्याच्यावरती अनिरुद्ध कशा पद्धतीने अटॅक करेल. अनिरुद्ध आणि ईशान विकेट जर गेली तर मात्र विष्णू स्मृतीला प्रॉब्लेम होऊ शकतो. 12 बॉल 34 हा गेम आता बॉलचा आणि बॅटचा राहिलेला नाहीये विकासजी, हा गेम राहिला आहे आता प्रेशरचा. जो व्यक्ती आता इथे प्रेशर हँडल करणार, दबाव में जो डालेगा प्रभाव वही दिखाएगा अपना जीतने का स्वभाव. वो स्वभाव किसके अंदर है? प्रेशर की बात, विराट कोहली से ज्यादा प्रेशर के बाद कौन जान सकता है? उससे प्रेरणा लीजिए, विराट कोहली से प्रेरणा लीजिए. अनिरुद्ध प्रेशर में चमकिए, हीरो बनिए. नील डोरलेकर पुढचा बॉल, यावेळेला एकच धाव मिळते. अँगल चुकलाय, जरा बॅट फ्लो आला होता तो थर्डमॅन कडून, म्हणजे स्लिप कॉर्डन कडून बॅट फिरली आणि त्यामुळे अँगल क्रिएट झाला. हा वाईड अँगल क्रिएट न होता जातोय स्क्वेअर लेगच्या दिशेने. शॉर्ट रन अगर थोड़ी सी गेंद आगे होती रही हो सकता था. एक धाव, वन स्क्वेअर लेग के यहाँ पे 1 डे. 11 बॉल 33 धावा, 11 चेंडू 33 धावा. काय होणार? जिंदगी की असली उड़ान अभी बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है. अभी तो नापिए बस मुट्ठी भर जमीन, अभी तो पूरा आसमान बाकी है. 11 गेंदे और 33 रनों की जरूरत. नील फुलटॉस दाखवले क्रिकेटचा क्लास. पुण्याचा बाप्पा दगडूशेठ आणि बॉलने घेतले बाउंड्रीची भेट. अनिरुद्ध आंबेडकर 29 रन, 10 गेंदे 29 रन. यहाँ पे ईशांत ने अगर 4 गेंदों में 4 बाउंड्रीज लगाई तो उनके लिए पारितोषिक आया है इस्लाम गांवकर पर 100 रुपीज का पारितोषिक है. 4 गेंदों में 4 बाउंड्रीज. भाई ये पारितोषिक तो बहुत ही कम लग रहा मगर लगाएंगे. बॉल गेलाय बाउंड्रीच्या बाहेर. गुंगाट अनिरुद्ध आंबेडकर इज ऑन फायर. ये ज्वालामुखी है भाई, ज्वालामुखी. बार साबित कर रहे कि मैं क्यों महंगा प्लेयर हूँ इस यूपीएल का. अनिरुद्ध मैं क्यों महंगा प्लेयर हूँ इस यूपीएल का, ये बार बता रहे. बैक टू बैक बाउंड्रीज, बहुत ही बेहतरीन बल्लेबाजी है अनिरुद्ध की. क्या बात है, क्या बात है, क्या बात है. डीजे यहाँ पे शायरियों का दौर चल रहा है और डीजे. अरे शायरी है यहाँ पे बोली जा रही है, ये यूट्यूब पे कमेंट आ रहे हैं हमें. 9 बॉल 25 धावा. नीलवर चढ़वला है, हल्ला. बेहतरीन शॉट है ये स्क्वायर लेग की तरफ. अनिरुद्ध फिर से वही साबित करते हैं. जबरदस्त फलंदाजी अनिरुद्ध आंबेडकर, वन ऑफ द फाइनेस्ट प्लेयर. जो जितना झुलसता है वो उतना ही निकल के आता है. जो सहले तकलीफ मेहनत की वो हर रोज चमकता है. ये रोज चमकने वाला कोहिनूर सितारा है अनिरुद्ध आंबेडकर. फुलटॉस होता हो यावेळेला मात्र काहीच धाव मिळत नाहीये. 8 बॉल 7 बॉल 21 धावा. 7 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता. या बॉलवरती फार काही भरपूर काही अवलंबून राहणार आहे. 7 बॉल 21 धावा. नील डोरलेकर वरती टाकतोय प्रेशर अनिरुद्ध. 7 गेंदों में 21 रन की जरूरत. देखते हैं इस गेंद पे कितने रन बटोरते हैं अनिरुद्ध. इस गेंद पे बहुत कुछ डिफेंड होगा. हो फील्डिंग. ये बाउंड्री बचाई है या 1 रन बचाया या मैच बचाया है. 6 गेंदे 21 रनों की जरूरत है. 6 बॉल 21 धावा. ईशान अडुरेकर इज ऑन स्ट्राइक. काय होणार मॅच मध्ये? डबल 4 फॉर नो लॉस, 44 फॉर नो लॉस. टाय झाली तर सुपर ओव्हर खेळण्यात येईल. लक्षात घ्या, म्हणजे 5 चौकार लावले ईशानने तर सुपर ओव्हर होईल. 6 बॉल आणि 21 धावांची आवश्यकता. थोडासा मॅच आता मी म्हणतोय 60-40 आहे महाकालीकडे, कारण 6 बॉल 21 धावा थोडस कठीण आव्हान दिसतंय. देखो भाई, जब तक ईशान है तब तक मैच ऑन है, कुछ भी हो सकता है. मुझे लगता है जब तक ईशान स्ट्राइक पर है विष्णु स्मृति जीत सकती है. मगर सामने वाली टीम का फिर में सुचित पावस्कर गेंदबाज हुए. सुचित पावस्कर ये कुछ खाने का काम नहीं है भाई. सुचित पावस्कर सुद्धा एक चांगला गोलंदाज आहे, त्याच्याकडे सुद्धा क्षमता आहे. 6 बॉलला 21 धावा जर केल्या ईशान अडुरेकरने तर गोपीनाथ हरजकर यांच्याकडून प्राइज ऑन झालंय. कितीच?
500 प्राइज जर ही मॅच काढली 6 बॉल 21 धावा जर चेस केल्या तर जीके ग्रुप कडून 500 रुपयाचं पारितोषिक आले. त्याचबरोबर इस्लाम गावकर यांच्याकडून 4 बाउंड्रीजचा 100 आले. वाईड बॉल सुचित यांचा पहिला बॉल गेलाय वाईड. 6 बॉल 20 धावा 5 चौकार पाहिजेत. ईशान काय करील या मॅच मध्ये सगळं काही सगळ्यांच्या नजरा लागल्यात ईशानवरती. पहला बॉल चौकार. बेहतरीन शॉट है ये, कमाल का शॉट है ईशान का. अभी 5 बॉलों में 16 रनों की जरूरत. क्या बात है ईशान ने अगर ये मैच किया समझ लो 5 गेंदों में 16 रन अगर बटोरते हैं तो सूर्यकांत धांधा की तरफ से ये 100 रुपीस मतलब मैं हर बार मैं प्रत्येक वेळी सांगत असतो अपने आंखों में एक सपना बसा लो, उस सपने को पूरा करने में अपनी जी जान लगा लो. ही जी जान लावावी लागेल ईशानला आणि सुचितला. 5 बॉल 16 धावांची आवश्यकता. सारं काही ईशानवरती आहे. फुल टॉस फायदा उठवता आला नाहीये. परत एकदा मॅन इन गोल्डन फॉर्म उदूकडे जातोय. बॉल फॉलो करतोय उदूला. जशा पद्धतीने प्रियकर जसा दिवसभर आपल्या डोळ्यांनी शोधत असतो आपल्या प्रियसीला, हा बॉल शोधत असतो उदूला. 4 बॉल 16 धावा. अभी भी जिंदा है मैच, अभी भी जिंदा है. अगर ईशान ने ये मैच चेस करते हैं, अगर ये 3 बाउंड्रीज लगाते हैं नैंदी पवार की तरफ से 500 रुपए का पारितोषिक. 3 बॉल 12 धावा. नो बॉल ये मारना चाहिए था. क्या ये मैच है या छोड़ दिया है ईशान? ये मारना चाहिए था आपको. ऐसे मौके आप बार बार नहीं छोड़ सकते. ये मारना चाहिए था. मैच ही कुछ ऐसा है, इसको आप नहीं छोड़ सकते थे. इस गेंद को मारना चाहिए था. 3 बॉल 10 धावांची आवश्यकता आहे. आपल्याला सांगू इच्छितो विकास, काच आणि हिऱ्यामध्ये एकच फरक आहे. दोन्ही दिसायला चमकतात परंतु हिरा हा थंड राहतो आणि काच ही उन्हात तडकते, गरम राहते. जो थंड असतो तोच हिरा असतो. आजही तुम्ही बघा ईशानच्या चेहऱ्यावरती कूल आहे कंप्लीट कूल है और प्रेशर क्रिएट में है. वो जो हीरे वाली बात आपने कही है वो बात ईशान में है. 3 बॉल 10 धावांची आवश्यकता. सुचित पावसकर फुल टॉस. एक धाव यार, एक धाव आली आहे. 2 बॉल 9 धावा. टाय होण्याचे चान्सेस आहेत. लाइनमैन वेट अंपायर वेट जरा खेल. यहाँ पे थोड़ा सा मंदिर के तरफ जो प्रेक्षक बैठे हैं थोड़ा सा आप मंदिर की तरफ जो है प्लीज यहाँ पे निरंजन भाई सबको हटाना है वहां से, क्योंकि वहां पे सुमुख ओके DRS ला प्रॉब्लेम होईल. विराज तुझ्या जवळ जे प्रेक्षक आहेत ना या सर्वांना मागे कर. कॅमेरामनला ती लाईन दिसत नाही. वरती घ्या DRS मध्ये थोडेसे मागे वा. चला लेट्स प्ले. 2 बॉल 9 धावा. मोमेंटमला चालू द्या. मैच ही ऐसा है. मोमेंटमला चालू द्या सर, ब्रेक करू नका. 2 बॉल 9 धावा. टाय होण्याचे चान्सेस किती आहेत महाकालीचे चान्सेस? मी तर म्हणतो 80% चान्सेस महाकालीचे आहेत, कारण प्रेशर आहे. सुपर ओव्हर होईल का? पुढचा बॉल, हा बॉल बघितला का? मला माहिती होतं सुचित पावसकर ते काम करणार आहे. 80% चान्सेस यासाठी बोललो होतो महाकालीला. यहाँ पे गेंदबाजी हो रही है सुचित के बाद द्वारा. 1 बॉल 9 धावा. ईशान जो 3 ड्रॉप सायलेन्स बल्लेबाज है, मगर या मैदानावरती गेल्या वर्षी ईशानने ट्रॉफी जिंकली आहे. या वर्षी मात्र पिन ड्रॉप सायलेन्स आहे. हा हिरा आहे, काय चमकतो. वाईड बॉल 1 बॉल 8 रन. फक्त बॉल टाकायचा आहे मित्रा सुचित. ईशांत आता मात्र तरी जरी हरलो मी, पराभवाने माणसाने खेचायचं नसतं. हरलो तरी अशा पद्धतीने हरायचं की शेवटपर्यंत लढलं पाहिजे. ये वाघ आहे, ये शेर आहे, आखिर तक लढणे वाला शेर आहे. आणि UPL पर्व 2 चे विजेते आहेत महाकाली डीजे. अरे जेव्हा टायमिंगला
कॉन्ग्रेचुलेशन वेरी बिग कॉन्ग्रेचुलेशन टू महाकाली स्पोर्ट आड़ीले। बेहतरीन मैच यहाँ पर पिछले टाइम के चैंपियंस विष्णु स्मृति को यहाँ पे पराभूत किया है। बेहतरीन गेम किया है ऋतु सुमी सबके द्वारा। क्या बात है, क्या बात है। वेरी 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 बिग कॉन्ग्रेचुलेशन टू महाकाली स्पोर्ट्स आड़ीले। महाकाली स्पोर्ट्स आडुरे रोहित दादा पवार यांचा संघ सुदीक्ष आडुरेकर मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार तुम्हाला दिला जातो। अंतिम सामन्याचा मॅन ऑफ द मॅच सुदीक्ष आडुरेकर लगातार हॅट्रिक 3 मॅच मध्ये मॅन ऑफ द मॅच सुदीक्ष आडुरेकरने केले। 3 मॅच मध्ये सलग 3 मॅच मध्ये हॅट्रिक केली आहे सुदीक्ष आडुरेकरने। वाजो डीजे वाजो। यूपीएल का अंतिम विजेता महाकाली स्पोर्ट आड़ीले। बेहतरीन गेम किया है महाकाली स्पोर्ट ने। पिछले टाइम के चैंपियंस को हराया है और अपने नाम पे ट्रॉफी की है। यहाँ पर पहली बार पार्टिसिपेट किया और पहली ही बार में चैंपियंस ट्रॉफी जीते हैं यहाँ पर महाकाली स्पोर्ट आड़ीले। ओनर रोहित पवार। मॅन ऑफ द मॅच पुरस्कार सुदीक्ष आडुरेकर। मुरली नाटेकर साहेब यांना विनंती करेन सुदीक्ष आडुरेकर यांना मॅन ऑफ द मॅचचा पुरस्कार द्यावा। टॉस का बॉस मध्ये यूपीएल पर्व 2 चे विजेते महाकाली आडुरे रोहित पवार यांचा संघ सुदीक्ष आणि केतन सारंग। वेल डन बॉयज। आणि मी योगेश कडपे आपल्या सर्वांची रजा घेतोय। ज्या पद्धतीने मला उत्कर्ष कला क्रीडा मंडळाने रत्नागिरी स्पोर्ट्स लाईव्हच्या माध्यमातून या क्रिकेट टूर्नामेंटला ज्यांनी म्हणून लाईक केले, कमेंट केले, शेअर केले, सबस्क्राईब केले त्या सर्व व्ह्युअर्सना हार्दिक आभार व्यक्त करीत आहोत उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने। हॅलोचे हार्दिक आभार आणि या कला क्रीडा मंडळाचा मीही आभारी आहे। मी योगेश कडपे आपल्या सर्वांचा आज्ञाधारक आपली रजा घेत आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र। आपल्या सर्वांना उत्तम आरोग्य आणि सुख संपत्ती लाभो हीच ईश्वर चरणी प्रार्थना करतोय। जय भवानी, जय शिवाजी। धन्यवाद धन्यवाद योगेशजी। आपण सलग 3 दिवस म्हणजे दिवस आणि रात्र खरोखरच एक करून आम्हाला उत्कर्ष कला क्रीडा मंडळाला साथ दिली त्याबद्दल मी उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने तुमचे जाहीर आभार मानतो। त्याचप्रमाणे सुदेश दादा आपण YouTube लाईव्हच्या माध्यमातून इथे आम्हाला 3 दिवस सतत अथक असे परिश्रम घेऊन आम्हाला इथे 3 दिवस YouTubeच्या माध्यमातून जी महत्त्वपूर्ण कामगिरी बजावून आम्हाला मदत केली त्याबद्दल मी उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने तुमचेही जाहीर आभार मानतो। त्याचप्रमाणे उपस्थित सर्व क्रीडारसिक खेळाडू हे मोठ्या संख्येने या UPL पर्व 2च्या सत्रामध्ये सहभागी झालात। आपण सर्व खेळाडूंनी आमची ही UPL स्पर्धा उत्कृष्टरित्या गाजवलीत, आम्हाला फॉलोअर्स निर्माण करून दिलेत त्याबद्दल तुमचे सुद्धा आमच्या उत्कर्ष कला क्रीडा व महिला मंडळाच्या वतीने मी मंगेश डोरलेकर आपले हार्दिक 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 स्वागत करतो आणि तुम्हाला थँक्यू बोलतो। धन्यवाद। कृपया रस्त्यावरील जे गाड्या आहेत ते कृपया साईडला करायच्या आहेत। रस्त्यावरील गाड्या ज्या आहेत ते कृपया साईडला करायचं कारण तिथून आमच्या सामानाचा टेम्पो येतोय तर रस्त्यावरती ज्या गाड्या आहेत त्या कृपया साईडला करा। कृपया नम्र विनंती, 2 व्हीलर धारकांना नम्र विनंती, कृपया त्या गाड्या साईडला करा।
हा होईल होईल तेवढं 15 मिनिट ए माझो आहे बेंचूर आई सवली नवरे बुवाचा माहिती आहे बरोबर नो बॉलला ती बाउंड्री चुकली ना आधी हॅलो हॅलो रस्त्यावरती जे 2 व्हीलर्स आहेत ते सर्वांनी कृपया बाजूला करायचे तिकडनं 4 व्हीलर ये जा करत असतात. अरे बंद कर ना. हॅलो दादा ही बंद करून ठेव.
चालू कर. लाईट घालून टाकूया. लाईट लागणार आहे आपल्याला. लाईट मैदानात घालू. मैदान नाही इकडे घेतो पाठी घेतो. मैदानात घालू लाईट. कॅमेरावरती मारू नका. या गोष्टीने कन्फ्युज काढला इकडे आहे ना
सभासदांनी कृपया स्टेजवर येण्याची कृपा करावी. उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्व सभासदांनी कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. विष्णू नाटेकर, गोपाळ हरचकर, निलकंठ नाटेकर, सुकेश आंबेडकर, जानू लाकडे, मोहन टेमकर, प्रदीप हरचकर, मुरलीधर नाटेकर, महेश टेमकर, कृपया आपण ताबडतोब स्टेजवरती येण्याची कृपा करावी. मंडळातील तसेच महिला मंडळातील सर्वांनी स्टेजवरती येण्याची कृपा करावी. संतोष पाथवे कुठे असतील तर त्याने ताबडतोब स्टेजवर येण्याची कृपा करावी. संतोष पाथवे. उत्कर्ष कला क्रीडा मंडळातील सर्वांनी कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. लगेचच आपण बक्षीस समारंभ करतो. खूपच वेळ झालेला आहे तरी कृपया सहकार्य करा. विष्णू नाटेकर, जानू लाकडे, नारायण हरचकर यांनी कृपया स्टेजवरती या. हरीश हरचकर, प्रदीप हरचकर, महेश टेमकर, मुरलीधर नाटेकर, अभिज्ञ नाटेकर, उपक्रीडा प्रमुख अमित नाटेकर,
महिला मंडळातील सभासदांनी कृपया महिला मंडळ पदाधिकारी व सभासद कृपया स्टेजवरती या. ताबडतोब खूपच उशीर झालेला आहे. ताबडतोब या. महिला मंडळातील कृपया सभासदांनी स्टेजवरती या पटापट. दोन्ही टीमच्या खेळाडूंनी कृपया मैदानावरती येण्याची कृपा करावी. दोन्ही टीमच्या विजेत्या व उपविजेत्या टीमच्या खेळाडूंनी कृपया मैदानावर येण्याची कृपा करावी. योगेश खडपे कृपया असं नसतं वा. क्रीडा प्रमुख उपक्रीडा प्रमुख अभिज्ञ नाटेकर कृपया असं नसतं वा. हॅलो, दोन्ही संघाच्या खेळाडूंनी कृपया मैदानावरती येण्याची कृपा करावी. लगेचच बक्षीस वितरण समारंभाला इथे सुरुवात करत आहोत. विष्णू स्मृती महाकाली स्पोर्ट्स आडुळे. कृपया खेळाडू कृपया ताबडतोब मैदानाच्या दिशेने या. हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम. श्री महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवानिमित्त उत्कर्ष कलाक्रीडा व महिला मंडळाच्या वतीने गेले 3 दिवस इथे उत्कर्ष प्रीमियर लीग अर्थातच UPL पर्व 2 ही क्रीडा स्पर्धा इथे संपन्न झाली आणि या क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम आता आपण इथे घेत आहोत. या बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी इथे व्यासपीठावरती जे मान्यवर इथे उपस्थित आहेत त्यांचं मी उत्कर्ष कलाक्रीडा व महिला मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो.
सर्व मान्यवरांचं मी स्वागत करतो। या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून आमचे वाडीचे होडेकर श्रीयुत विष्णू नाटेकर यांनी या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो। आत्ताच सुचवलेल्या नावाला म्हणजेच श्री विष्णू नाटेकर यांच्या नावाला माझे पूर्ण अनुमोदन आहे। धन्यवाद। त्यानंतर या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून सतत 3 दिवस आपल्या आवाजाने प्रत्येक क्रीडा रसिकाला व खेळाडूंना इथे खेळवून ठेवणारे असे व्यक्तिमत्व, खावी समाजाचा एक बुलंद आवाज श्रीयुत योगेशजी खडपे यांनी या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणेपद स्वीकारावं असं मी माझ्या मंडळाच्या वतीने त्यांना विनंती करतो। प्रमुख पाहुणे श्रीयुत योगेशजी खडपे यांच्या आमचे मित्र यांच्या नावासाठी जे प्रमुख पाहुणे म्हणून सुचवलंय त्यासाठी आमचं पूर्ण अनुमोदन आहे। धन्यवाद। या कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपतींच्या प्रतिमेला इथे पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची आपण सुरुवात करत आहोत। व्यासपीठावरील मान्यवरांना मी नम्र विनंती करतो की श्री शिवछत्रपतींना इथे पुष्पहार अर्पण करावा। आभार। व्यासपीठावर आमच्या या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून लाभलेले आमच्या वाडीचे होडेकर श्रीयुत विष्णू नाटेकर यांना पुष्पहार देतील आमचे मंडळाचे पदाधिकारी प्रसन्न नाटेकर। या कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णू नाटेकर यांना पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर। यानंतर आमच्या मंडळाचे सल्लागार मुरलीधर नाटेकर यांना सुद्धा पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर। त्यानंतर आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष गोपाळ हरसकर यांना सुद्धा पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर। यानंतरची सत्कार मोठी आमच्या उत्कर्ष महिला मंडळाच्या अध्यक्षा श्रीमती सरोज हरसकर यांना सुद्धा पुष्पहार देतील सरोज लाकडे। त्यानंतर महिला मंडळाचे सल्लागार सरोज लाकडे यांना पुष्पहार देतील महिला मंडळाच्या अध्यक्षा सरोज हरसकर। त्यानंतर आमच्या मंडळाचे ज्येष्ठ कार्यकर्ते नारायण हरसकर
यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हरजकर. त्यानंतर आमचे आणखीन एक सल्लागार जानू लाकडे यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हरजकर. कृपया खेळाडूंनी इथे बसून घ्यायचंय. कृपया खेळाडूंनी बसून घ्यायचंय. यानंतरची सत्कार मूर्ती आमच्या मंडळाचे माजी सचिव श्रीयुत मंगेश खडपे यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हरजकर. संघमालक दोन्ही संघमालक आणि दोन्ही कर्णधार कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. दोन्ही संघमालक कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. विक्रम डोरलेकर आणि रोहित पवार, विक्रम डोरलेकर आणि रोहित पवार कृपया स्टेजवरती येण्याची कृपा करावी. नंतरचे सत्कार मूर्ती क्रीडा प्रमुख प्रवीण हरजकर यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हरजकर. रोहित पवार आणि विक्रम डोरलेकर कृपया व्यासपीठावरती या. यानंतरची सत्कार मूर्ती क्रीडा समिती उप क्रीडा प्रमुख अभिज्ञ नाटेकर यांना पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर. विक्रम डोरलेकर आणि दोन्ही कर्णधार कृपया स्टेजवरती या. यानंतर आम्हाला आता जॉईन झालेले महाकाली स्पोर्ट्स चे संघमालक रोहित पवार यांना सुद्धा पुष्पहार देतील प्रसन्न नाटेकर. त्यानंतरचे सत्कार मूर्ती यूट्यूब लाईव्ह दाखवणारे आमचे मयेकर दादा यांना सुद्धा पुष्पहार देतील रवींद्र हरजकर. विष्णू स्मृती संघाचे संघमालक विक्रम डोरलेकर यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतोय. पुष्पहार देऊन कृपया व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. त्यानंतर डीजे मास्टर रश्मी साऊंड सर्व्हिस यांना सुद्धा आम्ही ते पुष्पहार देऊन सन्मानित करतो. त्याचाही त्यांनी स्वीकार करावा. पुष्पहार देतील रवींद्र डोरलेकर रवींद्र हरजकर. दोन्ही संघाचे कर्णधार कृपया स्टेजवरती या. दोन्ही संघाचे कर्णधार कृपया स्टेजवरती या. तुम्हाला सुद्धा आम्ही इथे सन्मानित करतो. सुकेश आंबेडकर आमच्या मंडळाचे सचिव सुकेश आंबेडकर यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतोय. आणि या स्पर्धेसाठी विविध स्पॉन्सरशिप मिळवून दिली होती असे आमचे आधारस्तंभ आणि या क्रीडा स्पर्धेची संपूर्ण जबाबदारी त्यांनी स्वीकारली होती स्पॉन्सरशिपची असे सुकेश आंबेडकर यांना सुद्धा आम्ही पुष्पहार देतो. पुष्पहार देतील रवींद्र हरजकर.
त्याचबरोबर संपूर्ण म्हणजे हे जे आयोजन आपल्या समोर दिसतंय त्याची पूर्ण तयारी करण्यासाठी वाडीचे अध्यक्ष श्री मंगेश डोर्लेकर यांनी त्यांचे संपूर्ण 100% दिलेलं आहे आपल्या या संपूर्ण कार्यक्रमासाठी. तर त्यांचाही सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. यानंतरचे सत्कार मूर्ती आमच्या या UPL स्पर्धेचे टायटल सॉन्ग लिहिणारे व गाणारे असे गौरव हवसकर व विकास लाकडे यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतो. तरी त्यांनी दोघांनीही स्टेजवर येऊन आपला सन्मान स्वीकारायचा आहे. सन्मानित करतील प्रसन्न नाटेकर, विकास लाकडे आणि गौरव हवसकर या संपूर्ण क्रीडा स्पर्धेचे टायटल सॉन्ग ज्यांनी लिहिलंय आणि गायलंय असे आमच्या मंडळाचे हुरहुन्नरी कलाकार यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतो. विकास लाकडे गोप्या सन्मानित करतील प्रसन्न नाटे. गौरव हवसकर कृपया स्टेजवरती या. गौरव हवसकर त्याचप्रमाणे या क्रीडा स्पर्धेतील संपूर्ण जबाबदारी टेक्निकलची संपूर्ण जबाबदारी ज्यांनी सांभाळली होती, लिलावापासून ते क्रीडा स्पर्धा संपूर्ण पार पडेपर्यंत ज्यांनी या स्पर्धेची संपूर्ण जबाबदारी सांभाळली असे आमचे आयुष आंबेडकर यांना सुद्धा आम्ही सन्मानित करतोय. तर कृपया आयुष आंबेडकर याने सुद्धा व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. आयुष आंबेडकर आभार प्रदर्शन संपन्न झालं. यानंतर या आमच्या श्रीकृष्ण मंदिर जीर्णोद्धाराकरता आम्ही भव्य दिव्य असा लकी ड्रॉ इथे आयोजित केला होता आणि या लकी ड्रॉची काही बक्षिसं इथे आपण काढणार आहोत. 125 बक्षिसांचा धुमधडाका आपण इथे आयोजित केला होता आणि यातील 10 बक्षिसं आपण इथे काढत आहोत. मान्यवरांना मी विनंती करतो की कृपया एक एक चिठ्ठी काढून यातील बक्षिसं द्यायची आहेत. शेवटची 10 बक्षिसं 125 बक्षिसांमधून शेवटची 10 बक्षिसं शिल्लक आहेत आणि शेवटचं पहिल्या टप्प्यातील ही 10 बक्षिसं आणि यातील शेवटचं बक्षीस म्हणजे 10 नंबरचं बक्षीस आहे मिक्सर. कृपया ज्याला इथे बक्षीस लागेल त्याने कृपया व्यासपीठावरती येऊन आपलं पारितोषिक स्वीकारायचंय. प्रेक्षकांमधून कोणीही तिकीट काढण्यासाठी आलं तरी चालेल. मिक्सर एक मिक्सर आहे पटापट. मिक्सर साठी आहे तीर्थस्वरूप आप्पा परिवार श्रीकृष्णनगर म्हणजे तीर्थस्वरूप भिकाजी बेंडा डोर्लेकर आप्पा परिवार श्रीकृष्णनगर. मिक्सर आहे कोण आहे का? मैत्रेय डोर्लेकर, मैत्रेय कमॉन, मैत्रेय कमॉन. मिक्सर दे. तीर्थस्वरूप आप्पा परिवार आप्पांचा परिवार मैत्रेय. गोपाळ हवसकर हे पारितोषिक प्रदान करतील. मैत्रेय डोर्लेकर हे पारितोषिक घेतील. मैत्रेय त्या बाजूला 10वं पारितोषिक मिक्सर. यानंतरचं
9वं पारितोषिक आहे कूलर. कृपया मान्यवरांनी कृपया एक चिठ्ठी काढायची आहे. कूलर साठी चिठ्ठी असेल. कूलर नियारा गौरव हरजकर. नियारा गौरव हरजकर. नियारा गौरव हरजकर कृपया व्यासपीठावरती पारितोषिक स्वीकारायचे. विराज कृपया पारितोषिक स्वीकार. पटापट देतील व्यासपीठावरील मान्यवर गोपाळ हरजकर. नियारा गौरव हरजकर कूलर. त्यानंतरचं बक्षीस असेल ट्रॉली बॅग. ट्रॉली बॅग साठी मुरलीधर नाटेकर यांना मी नम्र विनंती करतो की आपण चिठ्ठी काढावी. ट्रॉली बॅग. ट्रॉली बॅग. ट्रॉली बॅग सिया अंकुश पोमेंडकर. ट्रॉली बॅग सिया मैत्रेय कमन. सिया अंकुश पोमेंडकर ट्रॉली बॅग. मैत्रेय प्लीज कम. मैत्रेय प्लीज कम. फास्ट फास्ट देतील मुरलीधर नाटेकर. कृपया पारितोषिक वितरण करा. ट्रॉली बॅग सिया अंकुश पोमेंडकर. फोटो प्लीज. ट्रॉली बॅग. त्यानंतरचं पारितोषिक स्मार्ट वॉच. स्मार्ट वॉच ची चिठ्ठी काढतील योगेशजी खडपे. स्मार्ट वॉच. स्मार्ट वॉच. स्मार्ट वॉच साठी चिठ्ठी काढली आहे योगेशजी खडपे यांनी. परिधी विनायक लाकडे. परिधी विनायक लाकडे स्मार्ट वॉच. परिधी विनायक लाकडे कृपया विकास देतील योगेशजी खडपे. हा त्यानंतरचं पारितोषिक आहे बक्षीस आहे साऊंड बार. साऊंड बार साठी मी अध्यक्षांना कृपया नम्र विनंती करतो की चिठ्ठी काढावी. साऊंड बार. साऊंड बार 125 बक्षिसांचा धूमधडाका इथे आम्ही आयोजित केला होता. गेली 3 दिवस इथे लकी ड्रॉ काढला जातोय आणि आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला होता. यानंतरचं बक्षीस आहे साऊंड बार. साऊंड बार आहे प्रियंका पगारे. प्रियंका पगारे 9075482696. प्रियंका पगारे कोण. हे पारितोषिक नंतर देऊ. साऊंड बार. त्यानंतरचं पारितोषिक आहे पैठणी. पैठणीसाठी मी निमंत्रित करतो सरोज हरजकर यांनी चिठ्ठी काढावी. पैठणी. पैठणीसाठी चिठ्ठी काढण्यात येत आहे. आणि या लकी ड्रॉ मधील पैठणी लागली आहे आलम सिकंदर वाडकर. आलम सिकंदर वाडकर पैठणी. आलम सिकंदर वाडकर पैठणी. पैठणी द्यायची आहे देतील
अध्यक्ष आलम सिकंदर वाडकर पैठणी आलम सिकंदर वाडकर. त्यानंतर पुढील बक्षीस आहे सायकल. सायकल इथे आम्ही ठेवलेली नाही आहे, तरी सायकलचा पोठो इथे ठेवलेला आहे. तर सायकल बाबत पुढील जी 3 बक्षीस आहेत, सायकल, LED TV आणि फ्रीज, हे जे जे कोणाला लागतील त्यांना आम्ही 2 ऑप्शन दिले आहेत. या बक्षिसाचं आपणाला मूल्य जे काय आम्ही ठरवलेलं आहे तेही सुद्धा आपण घेऊ शकता किंवा ती वस्तू सुद्धा आपण घेऊ शकता. ज्याला हे पारितोषिक लागेल त्याने मंडळाला सांगायचंय की मला ती वस्तू पाहिजे किंवा त्या वस्तूची प्राइस पाहिजे. तर सायकलसाठी आणि या सायकलसाठी आम्हाला स्पॉन्सरशिप केली होती श्रीमती सरोज हरजकर आणि हरजकर परिवार यांनी आम्हाला या स्पॉन्सरशिप केली आहे. त्याबद्दल त्यांचं सुद्धा आम्ही उत्कर्ष महिला मंडळ व कला क्रीडा मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो. सायकलसाठी चिठी काढली सरोज लाकडे. पुढील पारितोषिक सायकल प्रेक्षकांमधून खरोखरच नावं काहीतरी पुकारतायत. कोण रोहिदास सायकल चालवत नाही वाटतं. सायकल प्रथम मिनल प्रसाद गोविलकर नयनच्या पावतीमधून लागलेले मिनल प्रसाद गोविलकर. सायकल कोण आहे का? मिनल प्रसाद गोविलकर. सुद्या वगैरे कोण असतील तर या कृपया. सुद्या वगैरे कोण सायकल प्रदान करतील? सरोज. त्यानंतर मोबाईलसाठी मी चिठी काढण्यासाठी रोहित पवार सरांना मी विनंती करतो की तुम्ही मोबाईलची चिठी काढावी. त्यानंतरचं पारितोषिक आहे मोबाईल पोको C75. पोको C75 हा मोबाईल इथे देण्यात येणार आहे. तर मोबाईलसाठी रोहित पवार हे एका व्यक्तीचं नशीब जुनवतील इथे. फक्त 10 रुपयामध्ये मोबाईल. पाहूया कोणाचं नशीब झळकते ते. मोबाईलसाठी धनश्री ननावरे मुंबई. मोबाईल नंबर आहे 8879008816. धनश्री ननावरे मुंबई. यानंतरचं पारितोषिक आहे LED TV. यासाठी प्रवीण हरजकर यांना मी निमंत्रित करतो की आपण चिठी काढावी. LED TV संदर्भात सुद्धा आमच्याकडे 2 ऑप्शन आहेत की ज्याला कोणाला LED TV लागेल त्याने त्याचं मूल्य घ्यायचंय किंवा त्याची किंमत घ्यायची आहे किंवा ती वस्तू सुद्धा आपल्याला देण्यात येईल. LED TV शार्वी संदेश सावंत भांडूप 9619549111. शार्वी संदेश सावंत भांडूप. मला वाटतं विवेक खडपे यांच्या बुक मधून लागलेली ही LED TV. प्रवीण हरजकर कृपया LED TV प्रदान करायची आहे. यानंतर या
लकी ड्रॉ मधील शेवटचं पारितोषिक फ्रीजसाठी मी निमंत्रित करतो कार्यक्रमाचे अध्यक्ष विष्णू नाटेकर. या लकी ड्रॉ उपक्रमातील शेवटचं बक्षीस फ्रीज. फ्रीज साठी पाहूया. कोण असेल? नाटेकर रावी आपल्याच वाडीतला आहे. गेस शिवम आकाश हरसकर. शिवम आकाश हरसकर फ्रीज पारितोषिक देतील कार्यक्रमाचे अध्यक्ष गौरव. शिवम आकाश हरसकर. नारायण दादा. अरे वा, नारायण दादा आहेत. शिवम आकाश हरसकर फ्रीज लागलेला आहे. ₹10 फ्रीज. क्या बात है यार. ₹10 फ्रीज. उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या माध्यमातून ₹10 फ्रीज टीव्ही. शिवम आकाश हरसकर फ्रीज. लकी ड्रॉ इथे संपन्न झाला आणि यानंतर या क्रीडा स्पर्धेचा संपूर्ण क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम श्रीयुक्त विकास लाकडे हे करतील. धन्यवाद सर्व ज्यांनी आमच्या या लकी ड्रॉ मध्ये आमची भूक घेऊन ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ज्यांनी या पावत्या फाडल्या व ज्यांनी आम्हाला उत्तम असे या उपक्रमासाठी उत्तम असे मार्गदर्शन केले व मोलाची मदत केली, अशा सर्वांचे मी उत्कर्ष कला क्रीडा मंडळाच्या वतीने जाहीर आभार मानतो. धन्यवाद. थँक्यू मंगेश डोर्लेकर. उत्कर्ष कला क्रीडा मंडळ व महिला मंडळ आयोजित UPL त्याचबरोबर USPL SUPL हे गेले 3 दिवस इकडे चालू होतं आणि शेवटचा दिवस. सर्वांनाच याची उत्सुकता आहे की बक्षीस समारंभाची. जे आम्हाला या स्पर्धेसाठी देणगीदार लाभले होते, सन्मान चिन्हासाठी देणगीदार चैतन्य गिरीश आंबेडकर यांचे आम्ही आभार मानतो. कोणी असतील त्यांचे गौरव. सन्मान चिन्हासाठी आम्हाला देणगीदार लाभले होते चैतन्य गिरीश आंबेडकर यांचा सत्कार करतील पुष्पहार देऊन सुयोग हरसकर. त्याचबरोबर सामनावीरसाठी जे टी-शर्ट दिले होते, सगळ्या सामन्यांसाठी टी-शर्ट दिले होते मतीन हातोडकर असाल तर ताबडतोब स्टेजवर यायचंय. हा ओके. मतीन हातोडकर यांच्याकडून स्वीकारतील प्रवीण हरसकर आणि हे सन्मान चिन्ह देतील रवींद्र हरसकर. सन्मान चिन्ह व पुष्पहार. त्यानंतर शिवचषक लीग SUPL टी-शर्ट्स देणगीदार कृषील व कृपाल कैलाश डोर्लेकर असाल तर ताबडतोब स्टेजवर यायचे. कृषील व कृपाल कैलाश डोर्लेकर. स्वर्ण सुशील आंबेडकर, आरोही सुकेश आंबेडकर, पूर्वांग गणेश आडगिरेकर, मायरा उमेश आंबेडकर, साध्वी भावेश डोर्लेकर, वेद रोहिदास डोर्लेकर, स्वरा राधे प्रसन्न नाटेकर. कृपया असतील तर ताबडतोब लवकरात लवकर यायचं स्टेजवरती, फारच उशीर झालाय. त्यानंतर प्रेक्षणीय सामना जो झाला होता त्यासाठी चषक दिला आम्हाला कैलासवासी सो धनश्री शिरगावकर स्मरणार्थ कुमार सुंदर व स्मित शिरगावकर यांच्याकडून सन्मान चिन्ह, स्मित व सुंदर यांच्याकडून चषक दिलेला आहे, त्यांचे आभार मानतील प्रवीण हरसकर. सन्मान चिन्ह व पुष्पहार देऊन सत्कार करतील
त्यानंतर लकी ड्रॉ साठी आम्हाला देणगीदार लाभले होते 2 इस्त्री साठी देणगीदार मथुरा अमन अमित भरत डोर्लेकर यांचाही सत्कार करतील कोणी असतील मथुरा अमन अमित भरत डोर्लेकर पैकी जर कोणी असतील तर लवकरात लवकर स्टेजवर यायचे. अमन डोर्लेकर ठीक आहे. पुढील सायकलसाठी सरोज सुधीर हरसकर आणि परिवार सरोज सुधीर हरसकर आणि परिवार सायकलसाठी देणगीदार लाभलेत. त्यांचाही सत्कार करतील प्रवीण हरसकर. सन्मान चिन्ह देऊन सत्कार करायचे. सन्मान चिन्ह व पुष्पहार. त्याचबरोबर थँक्यू बिजू. सर्व संघांसाठी चहा व नाश्ता सर्व संघांसाठी चहा व नाश्त्याची सोय केली होती श्री मेघराज मोहन बळगे व श्री मयूर मोहन बळगे यांचाही सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. बळगे मेघराज बळगे मयूर बळगे कोणी असतील तर या लवकरात लवकर यायचे. बळगे लवकर फास्ट. मेघराज बळगे मयूर बळगे यांचा सत्कार करतील चहा नाश्त्यासाठी आम्हाला स्पॉन्सर लाभले होते. जे सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. सन्मान चिन्ह व पुष्पहार देऊन सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. थँक्यू. त्याचबरोबर लकी ड्रॉ मॅनेजमेंट मध्ये आम्हाला जी मदत केली होती श्रीयुत प्रयाग धर्मा शिरगावकर यांचाही सत्कार करतील प्रवीण हरसकर. प्रयाग धर्मा शिरगावकर जे खरोखरच आम्हाला चांगली मदत केली होती लकी ड्रॉ मॅनेजमेंट मध्ये. प्रयाग शिरगावकर आपण असाल तर लवकरात लवकर या. तू घे ना. प्रयाग शिरगावकर यांच्याकडून हा सत्कार स्वीकारतील सुयोग हरसकर. सत्कार करतील प्रवीण हरसकर. श्रीफळ पुष्पहार व सन्मान चिन्ह देऊन सत्कार करतील प्रवीण हरसकर. प्रयाग शिरगावकर यांच्याकडून स्वीकारतील सुयोग हरसकर. कॉमेंटेटर जे आम्हाला लाभले होते गेले 3 दिवस खरोखरच चांगला आवाज म्हणता येईल जे माहोल बनवणे वगैरे जे काही युपीला तुम्ही मनोरंजन तुमचं जे मनोरंजन केलं योगेशजी खडपे भक्तराज मळेकर आणि अभि देवकर यांचाही सत्कार करतील रवींद्र हरसकर. सन्मान चिन्ह आणि पुष्पहार. हा त्याचबरोबर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक स्पोर्ट्स शील्ड साठी आम्हाला याचे देणगीदार लागले आम्हाला आकाश भाटकर सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आणि हा आकाश भाटकर यांच्याकडून स्वीकार करतील विराज हरसकर आणि हा सत्कार करतील प्रवीण हरसकर. सन्मान चिन्ह शाल पुष्पहार देऊन सन्मान करत आहेत प्रवीण हरसकर. त्याचबरोबर उत्कृष्ट गोलंदाजासाठी स्मार्ट वॉच आम्हाला मिळाले. कैलासवासी मानस आडवीरकर स्मरणार्थ मैत्री ग्रुप पूर्णगड यांच्याकडून
जर मैत्री ग्रुप कोणी असाल सदस्य तर लवकरात लवकर स्टेजवर यायचं. मैत्री ग्रुप कडून स्वीकारतील विराज हरजकर आणि हा सत्कार करतील प्रवीण हरजकर. शाल, पुष्पहार व सन्मान चिन्ह अशा या सत्काराचे स्वरूप आहे. त्याचबरोबर उत्कृष्ट फलंदाज कूलर गार्गी प्रमोद धनबा यांच्याकडून हा आम्हाला पारितोषिक दिलं होतं. यांनी त्यांचाही सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. गार्गी प्रमोद धनबा जर असाल तर या. गार्गी प्रमोद धनबा यांच्याकडून प्रवीण हरजकर हा स्वीकार करतील आणि सत्कार करतील प्रसन्न नाटेकर. त्याचबरोबर मालिकावीर स्मार्ट टीव्ही हिबा असद सोलकर यांच्याकडून ही आम्हाला टीव्ही प्राप्त झाली होती बक्षीस स्वरूपामध्ये. त्यांचा आम्ही इकडे सत्कार करू इच्छितो. मालिकावीर हिबा असद सोलकर कोणी आहे का? प्रवीण हरजकर तुम्हीच घ्या. हिबा असद सोलकर यांच्याकडून स्वीकारतील प्रवीण हरजकर आणि सत्कार करतील सुयोग हरजकर. सन्मान चिन्ह, शाल व पुष्पहार. तसेच द्वितीय विजेता संघ यासाठी आम्हाला पारितोषिक लाभले ताबिश गावखडकर यांच्याकडून आकर्षक चषक. तसेच प्रथम आणि द्वितीय या दोन्ही चषकांसाठी आम्हाला हे स्पॉन्सर लाभले ताबिश गावखडकर यांच्याकडून. ताबिश गावखडकर यांच्याकडून स्वीकारतील मंगेश डोरलेकर आणि हे सत्कार करतील प्रवीण हरजकर. शाल, पुष्पहार व सन्मान चिन्ह. द्वितीय विजेता संघ यासाठी रोख रक्कम आम्हाला दिली होती. कुमार सोहम व गौरी जागरे शहापूर ठाणे. त्याचबरोबर स्मरणिका सागर पटेकर व कुमार आयान विवेक शेलार, श्री आशिष शिरोडकर या सर्वांकडून आम्हाला द्वितीय पारितोषिक रोख रक्कम आलेली आहे 18,888 रुपये. तर आम्ही त्यांचा इथे सत्कार करू इच्छितो. जर कोणी असाल तर ताबडतोब. मला वाटतं सुकेश आंबेडकर यांनी लवकरात लवकर यायचे. त्याचबरोबर माननीय नामदार श्री उदयजी सामंत, मंत्री उद्योग व मराठी भाषा महाराष्ट्र राज्य, तसेच माननीय आमदार श्री किरणजी भैया शेठ सामंत यांच्याकडून प्रथम पारितोषिक रोख रक्कम 25,555 रुपये यांचाही सत्कार आम्ही इथे करू इच्छितो. त्यांच्याकडून स्वीकारतील श्री सुकेशजी आंबेडकर आणि हा सत्कार करतील क्रीडा प्रमुख प्रवीण हरजकर. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत यासाठी. शाल, पुष्पहार व सन्मान चिन्ह असं या सत्काराचं स्वरूप आहे. कार्यक्रमामध्ये पुढे कार्यक्रमाचे या संपूर्ण कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री विष्णूजी नाटेकर यांना मी विनंती करतो की आपण 2 शब्द मार्गदर्शन करावं. टाइम खूपच झालाय तरी सुद्धा मार्गदर्शन करावं. शिवरायांना मानाचा मुजरा करून उपस्थित ग्रामस्थ बंधू आणि भगिनींना अभिवादन करून मी
आपला जास्त वेळ न घेता, मला कल्पना आहे की याच्या पुढे हे जे पब्लिक जमलं आहे हे डॅन्स बघण्यासाठी जमलेलं आहे. पुढचा कार्यक्रम व्हायचा आहे, अजून बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पण व्हायचा आहे. तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही. 1963 सालापासून हा शिवजयंतीचा उत्सव कैलासवासी गणपतबुवा हरजकर आणि कैलासवासी हरिश्चंद्र आंबेडकर या 2 माणसांनी हा उत्सव चालू केलेला आहे. आम्ही तेव्हा खूप लहान होतो. त्यावेळेची मिरवणूक कशी असायची याबद्दल 1 मिनिट सांगतो. एका खुर्चीत शिवरायांचा फोटो बसवलेला असायचा आणि त्याला 3 बाजूने झाडाच्या फांद्या लावलेल्या असायच्या आणि एकच भगवा निशाण मागे उभं केलेला असायचा. ती खुर्ची घेऊन आणि पुढे नाचत ढोल वाजवत अशी ही मिरवणूक चालायची. आज त्याचा खूप कौतुक करावं असं वाटतं की खूप हा कार्यक्रम आमच्या मुलांनी पुढे नेलेला आहे. त्याबद्दल मी माझ्याच मंडळातल्या सर्व तरुण मुलांना आणि मुलींना सुद्धा धन्यवाद देतो. पहिले आज आमच्या मयेका दादांनी खूप काही आमच्यापर्यंत आणलंय. आम्हाला कसं पुढे नेता येईल, ते इतरांना कसं पोचवता येईल याबद्दल सुद्धा त्यांनी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. त्यांनाही मी धन्यवाद देईन. त्याचबरोबर आमचे स्पीकरवाले, आमचे मित्र हे दरवर्षी आम्हाला काहीही न सांगता त्यांच्या मनात येईल ते करतात. DJ आणून काय लावतात, लाइटिंग काय करतात आणि सर्व तऱ्हेचं जे मार्गदर्शन असतं तेही देतात. आणि कधीही त्यांना बोलावं लागलं नाही तुम्ही अमुक वेळा तिथे या म्हणून. त्याबद्दल त्यांनाही मी धन्यवाद देईन. मला जास्त काहीच बोलायचं नाही. मी माझ्या मंडळाला शुभेच्छा देतो. त्याने असाच हा कार्यक्रम पुढे न्यावा. आमची वय झाली आहे पण आमचे जे तरुण आहेत त्यांच्याबद्दल आम्हाला गॅरंटी आहे की आमच्या मागे हा कार्यक्रम खूप मोठा ते करतील, खूप वरपर्यंत नेतील. आमचे मित्र इथे बसले आहेत. इथे असं कार्यक्रमाला झुलवत ठेवतात. उंचावर कसा नेता येईल याबद्दल योगेशजी इतकी कोणीही इथे हे करू शकत नाही, म्हणजे समालोचन करू शकत नाही याबद्दल मला गॅरंटी आहे. आणि त्याने असं दरवर्षी आम्ही बोलवू न बोलवू यायचं आहे, हजेरी लावायची आहे. आणखीन आंबेऱ्यातले आमचे भक्तराज मळेकर हे सुद्धा यांच्या मागे ह्यांचं मार्गदर्शन वैयक्तिक घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. त्यांनीही पुढे जावं आणि आमच्या ह्या मंडळाला योगेशजींसारखीच आम्हाला मदत त्यांनी पण करावी अशी मी त्यांना विनंती करेन. संघ कुठचाही जिंकू दे, कोणतरी एक जिंकतो एक हारतो, पण हारलेल्या संघाने मागे हटायचं नाहीये. त्यांनी जिद्दीने पुन्हा पुढच्या वर्षी मी जिंकेन ही जिद्द ठेवून या मैदानावर यायचं आहे आणि बक्षीस जिंकून द्यायचं आहे. धन्यवाद. मी याच्या पुढे काही जास्त बोलत नाही. मी माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद नाटेकर साहेब. त्याचबरोबर एक मगाशी चुकून सत्कार करून राहिला होता श्री जानू लाकडे यांनाही पुष्पहार देतील. मंग्या ओके. सत्कार आपला आता बक्षीस सांभाळकडे वळूया. जर कोणाचा सत्कार चुकून बकून राहिला असेल किंवा कोणाचं नाव माझ्या तोंडून घ्यायचं राहिलं असेल तरी त्यांचं मी आमच्या मंडळाकडून जाहीर आभार मानतो, शाब्दिक आभार मानतो. बक्षीस समारंभामध्ये पुढे वळूया. पहिलं पारितोषिक या स्पर्धेमधील पहिलं सांग
SUPL जी मंडळातील आजी माजी खेळाडूंची ओके, या संपूर्ण कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्रीयुत योगेशजी खडपे यांनी आपलं 2 मिनिटं मनोगत व्यक्त करायचंय. धन्यवाद. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा अर्पण करून विचारमंचावर उपस्थित व्यासपीठावर सायलेन्सर फाटलाय ना, व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय संपूर्ण व्यासपीठ जमलेल्या माझ्या सर्व क्रीडा रसिक आणि मायबाप रसिक प्रेक्षकांना माझं अभिवादन. मित्रांनो, काय सांगावं या उत्सवाचं. छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपल्यासमोर एक धगधगती ज्वाला येते आणि प्रेरणा येते. त्यांचा एक वेगळा पैलू सुद्धा आहे. त्यांनी 18 पगड जातीच्या लोकांना एकत्र करून हे स्वराज्य निर्माण केलं. त्यांनी एक आपल्याला प्रेरणा दिली किंवा विचार दिलाय, तो आहे भेदभाव विसरण्याचा. समाजात वावरताना आपल्याला उच्च आणि नीच किंवा गरीब आणि श्रीमंत हा भेदभाव विसरून, भेदभाव हा समाजाला लागलेला एक आजार आहे. या आजारातून आपल्याला बाहेर पडायचं आहे. सर्वांना प्रेम द्या, सर्वांना एकोपा द्या, सर्वांना सन्मान द्या. माणसं जपा, आपोआप मंडळ मोठं होईल. मंडळ मोठं होईल, वाडी मोठी होईल, वाडी मोठी होईल, गाव मोठं होईल, आणि गाव मोठं झाला तर समाज मोठं होईल. एवढंच मला सांगायचंय. सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. थँक्यू योगेशजी खडपे, खूपच मोलाचं योगदान आपण दिलेलं आहे. बक्षीस समारंभाकडे वळूया. या मंडळातील सर्व आजी माजी खेळाडूंची लीग जी आपण ठेवली होती, यामध्ये 5 संघांनी भाग घेतलेला होता. 5 संघांमध्ये जो विजयी झाला होता तो संघ आहे रायगड रॉयल्स. रायगड रॉयल्स, कृपया लवकरात लवकर यायचंय. रायगड रॉयल्स, रायगड रॉयल्स आणि पारितोषिक देतील मुरलीधर नाटेकर. थँक्यू डीजे. यानंतर आपण वळूया महत्वाच्या लीग कडे, जे आपले UPL मेन लीग. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण स्पॉन्सर आहेत आकाश भाटकर, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर. यासाठी पारितोषिक आहे स्पोर्ट्स शूज, आणि हा अवॉर्ड जातोय सायल आडगिरेकर उर्फ सायू, संघाय सुधीरबाई प्रतिष्ठान. सायू, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक सायू. संघमालक किंवा त्यांचे प्रतिनिधी कोणी असतील तर लवकरात लवकर हा अवॉर्ड स्वीकारायचा आहे. ओके, तन्मय सायल आडगिरकर यांचा अवॉर्ड स्वीकारतील तन्मय नाटेकर, आणि हा अवॉर्ड देतील आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष गोपालजी आदेशकर. यापुढील पारितोषिक उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज साठी स्मार्ट वॉच, आणि याचे स्पॉन्सर आहेत कैलासवासी कुमार मानस आडविरकर स्मरणार्थ मैत्री ग्रुप पूर्णगड यांच्याकडून हे स्मार्ट वॉच दिले गेले. आणि याचा मानकरी ठरतोय यश मिरजुळकर, संघ विष्णू स्मृती. यश मिरजुळकर, संघ विष्णू स्मृती. कृपया जे तिकडे मागे बसलेले प्लेयर्स आहेत त्यांनी कृपया पुढे या, थोडा आमचा वेळ वाचेल. थोडं लवकरात लवकर यायचं. यश मिरजुळकर, आणि हे सत्कार करतील रोहित पवार.
उत्कृष्ट गोलंदाज स्मॉल रॉडचे मानकरी ठरले यश मिरजेकर, संघ विष्णू स्मृती. पुढील अवॉर्ड उत्कृष्ट फलंदाज कूलर, याचे स्पॉन्सर आहेत गार्गी प्रमोद धुंबा, यांच्याकडून आम्हाला कूलर लाभला होता. यासाठी याचे हकदार आहेत सुदीक्ष आडविरेकर आणि संघ आहे महाकाली स्पोर्ट्स. सुदीक्ष आडविरेकर उत्कृष्ट फलंदाज, खरोखरच काय फलंदाजी केलंय. फायनलच्या सामन्यामध्ये आपला एकतर्फी असा सामना केला होता. चषक देतील मंगेश डोर्लेकर, मंडळाचे अध्यक्ष मंगेश डोर्लेकर स्वीकारतील स्वतः सुदीक्ष आडविरेकर, महाकाली स्पोर्ट्स. थँक्यू. आणि आता पुढील अवॉर्ड मालिकावीर स्मार्ट टीव्ही, मालिकावीर स्मार्ट टीव्ही, आणि याचे देणगीदार आहेत हिबा असद सोलकर, यांच्याकडून आम्हाला हे स्मार्ट टीव्ही मिळालेली आहे. आणि याचा मानकरी ठरतोय कोण असेल? ईशान आडविरेकर, संघाय विष्णू स्मृती स्मार्ट टीव्ही. गेल्या वर्षी सुद्धा हाच खेळाडू मालिकावीर झाला होता आणि याही वर्षी भले संघ हरला असेल परंतु मालिकावीरचा अवॉर्ड मात्र त्याच्याच नावे कोरला गेलाय. आणि हा अवॉर्ड देतील स्टेजवरचे सर्व मान्यवर. हॅलो, त्याचप्रमाणे आपल्याला एक मेसेज आलेला आहे. ईशान आडविरेकर, तुझ्या खेळीने मी मंत्रमुग्ध झालेलो आहे. तर एक वन ऑफ द म्हणजे मराठीमध्ये त्याने म्हटलंय की खारवी समाजामध्ये असे अनेक हिरे घडलेत, परंतु आत्ताच्या काळातला हा चमकणारा हिरा आहे माझ्या क्रिकेटप्रेमी मित्राकडून. त्याच्यासाठी 500 रुपयांचं प्राईज आलं आहे. गोपीनाथ हरजकर. ईशान, तुमच्या नंबर त्यांना मी फॉरवर्ड केलेला आहे. त्या नंबरला तुम्हाला जीपे केले जातील, प्लस समालोचकासाठी 300, असे 800 रुपये तुम्हाला जीपे केले जातील. गोपीनाथ हरजकर एक उत्कृष्ट खेळाडू तो सुद्धा होता. थँक्यू गोपीनाथ हरजकर, थँक्यू. पुढील पारदर्शक द्वितीय विजेता संघ, UPL स्पर्धेमधील द्वितीय विजेता संघ ताबिश गावखडकर यांच्याकडून हे आकर्षक चषक आम्हाला दिलं होतं. तसेच सोहम व गौरी जागरे शहापूर ठाणे आणि स्वर्णिका सागर पटेकर, कुमार आयान, विवेक शेलार आणि आशिष शिरोडकर यांच्याकडून रोख रक्कम 18,888 रुपये. द्वितीय संघ विष्णू स्मृती, विष्णू स्मृती लवकरात लवकर यायचंय. विष्णू स्मृती संघ आणि हा अवॉर्ड देतील विक्रम, चल पटापट. विष्णू स्मृती UPL मधील उपविजेता संघ विष्णू स्मृती, गेल्या वर्षीचा चॅम्पियन विजेता संघ ठरलेला विष्णू स्मृती या वर्षी मात्र द्वितीय विजेता संघ ठरला. उपविजेता संघ विष्णू स्मृती. खरोखरच फायनलचा सामना काही रंगला होता. थोडक्यासाठी आपला पुरस्कार, थोडक्यासाठी मॅच आपल्या हातातून गेली होती. विष्णू स्मृती संघ पूर्णगड. फटाक्यांची आतषबाजी आपल्याकडे पाहायला मिळेल. परत परत डीजे परत. द्वितीय विजेता संघ विष्णू स्मृती. जबरदस्त अशी फायनल झाली. सर्वांचं मनोरंजन झालेलं या दोन्ही संघांनी केलं होतं. आपल्या सर्वांचं मनोरंजन चांगला अत्यंत सामना आपल्याला पाहायला मिळाला.
थँक्यू. आणि आता बक्षीस समारंभामधील शेवटचा अवॉर्ड अंतिम विजेता संघ. सर्वांनाच माहिती आहे अंतिम विजेता संघ हे आम्हाला चषक लाभलं होतं ताबिश गावकरकर यांच्याकडून आकर्षक चषक. त्याचबरोबर माननीय नामदार श्री उदयजी सामंत उद्योग मंत्री व मराठी भाषा महाराष्ट्र राज्य तसेच माननीय आमदार श्री किरणजी भैया शेठ सामंत यांच्याकडून प्रथम क्रमांक सॉरी याच्या अगोदर एक प्रेक्षणीय सामना झाला होता. त्यामध्ये जो उपविजेता संघ म्हणता येईल त्याला जो संघ ठरला होता ओल्ड मिक्स सुपर खारवी. जर कोणी प्रतिनिधी असाल तर आपलं पारदर्शक स्वीकारायचं. ओल्ड मिक्स सुपर खारवी प्लीज थोडं लवकर या कोणी प्रतिनिधी. त्यानंतर जो विजेता संघ ठरला होता ओल्ड इज गोल्ड विजेता संघ ओल्ड इज गोल्ड. प्रथम विजेता संघ आणि पारितोषिक देतील महिला मंडळाच्या अध्यक्षा सरोज हरसकर. आता या शेवटच्या या अवॉर्डकडे. अंतिम विजेता संघ ताबिश गावखडकर यांच्याकडून आम्हाला आकर्षक चषक लाभलं होतं. त्याचबरोबर माननीय नामदार श्री उदयजी सामंत उद्योग मंत्री व मराठी भाषा महाराष्ट्र राज्य तसेच माननीय आमदार श्री किरणजी भैया शेठ सामंत यांच्याकडून प्रथम क्रमांक रोख रक्कम 25,555 रुपये. आणि विजेता संघ ठरलोय महाकाली स्पोर्ट अडीवरे. पारितोषिक देतील मंचावरील सर्व मान्यवर. महाकाली स्पोर्ट अडीवरे कर्णधार संघमालक त्याचबरोबर खेळाडू सर्वांनी हा पुरस्कार घ्यायचा आहे. महाकाली स्पोर्ट्स अडीवरे संघमालक रोहित पवार आयकॉन केतन सारंग. या वर्षीचा UPL मधील अंतिम विजेता संघ महाकाली स्पोर्ट अडीवरे. तुम्ही खाली बसायचं मान्यवरांचा फोटो दिसत नाही. ट्रॉफी खाली ठेवा आणि तुम्ही खाली बसा. खाली बसा. पहिल्यांदाच आमच्या या UPL मध्ये हा संघ सहभागी झाला होता यावर्षी आणि पहिल्या वर्षीच ट्रॉफी जिंकून घेऊन गेले. संघ मालक रोहित पवार आणि आयकॉन कर्णधार केतन सारंग यांना विनंती करतो की पुढच्या वर्षीही आमच्या UPL मध्ये भाग घेऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. थँक्यू. आणि हा बक्षीस समारंभ याचा कार्यक्रम हा समाप्त झाला असं मी जाहीर करतो. थँक्यू.